तेच गोलंदाजीचा अनुभव या ठिकाणी, कारण असं म्हणतात की सिंह कधी म्हातारा होत नसतो आणि तेच लिजंड या ठिकाणी या चेंडूच्या माध्यमातून तो स्विंग बाहेर काढत असताना आउटसाईडच्या लेग स्टंपमधून या ठिकाणी दाखवलं किशोर पुन्हा एकदा इन्स्टिट्यूटकडून. व पिच लॉफ केलंय, जेल असण्याची शक्यता नाही, नो मॅच लँडमध्ये पडतोय या ठिकाणी. आपण बघतोय शॉर्ट एक्स्ट्रा कव्हरला आणि त्या ठिकाणी शॉर्ट मिड ऑफचं क्षेत्ररक्षक पोहोचेपर्यंत या ठिकाणी एक धाव पूर्ण करता येते भगवान पानिया. आणि भगवान पानिया संघाला या ठिकाणी पुढे नेत आहेत 7 या धावसंख्येवर. बिनबाद 7 धावांची पार्टनरशिप आतापर्यंत पहिल्या षटकात या ठिकाणी बघायला मिळते. ओके, तर पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. आपले माळी आहेत, काही रूल्स अँड रेग्युलेशन आहेत, त्याच्याकडे आम्ही लक्ष वेधणार आहोत. बॅटिंग पॉवर प्ले फर्स्ट टू 6 6 षटकांचा पॉवर प्ले आहे. पहिला पॉवर प्ले तुम्ही बघू शकता, 2च फिल्डर्स आउटसाईड दी 30 यार्ड सर्कल तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर उरलेली जे षटक आहे ते 5 प्लेयर आउटसाईड दी 30 यार्ड सर्कलचं तुम्हाला सूट देण्यात आलेली आहे या ठिकाणी. मिनिमम ऑफ 6 बॉलर्स टू बी यूज्ड अँड विथ मॅक्सिमम ऑफ 4 ओव्हर्स, म्हणजे 4 ओव्हर कुठलाही गोलंदाज टाकू शकतो. 6 बॉलर तुम्ही यूज करू शकता. रन स्कोर्स विल बी डबल इन द 20th ओव्हर. हा एक वेगळा नियम आहे या स्पर्धेमध्ये. 50+ लिजंड ट्रॉफीमध्ये तुमचा संघ जर 20व्या ओव्हरपर्यंत गेला तर शेवटच्या षटकात तुम्हाला जर 1 धाव काढली तर 2 होईल, 4 काढले तर 8 होतील, 6 काढली तर 12 होतील. मात्र विकेट जर पडली तर -5 सुद्धा येईल. या गोष्टीकडे आम्ही लक्ष वेधतोय. त्याच्यानंतर एनी बॅट्समॅनचे ते आम्ही रनरसाठी जो नियम होता तो नियम रद्द करण्यात आला आहे, नियम काढण्यात आला आहे, तो नियम इम्प्लिमेंट होणार नाही. एव्हरी गेम द ओपनिंग पेअर हॅज टू बी चेंज्ड बाय बॅटिंग साईड. आपण बघतोय इथे यावेळेला आपण पहिलं षटक जे पाहिलं इन्स्टिट्यूटकडून आपण पाहिलंय. अजूनही पहिलं षटक टाकलं तर किशोर कुमार यांनी. गोलंदाज आले तर राजू शेट्टी. शेट्टी हे सरनेम खूप प्रचलित आहे. रत्नाकर शेट्टी थोड्याच दिवसापूर्वी या ठिकाणी येऊन गेले. शाळांत स्पर्धेचं जॉईंट व्हेंचर ओमटेक्स बरोबर त्यांनी केलं आहे. आणि त्याच्यानंतर शेट्टी म्हटले की डॉक्टर PV शेट्टी डोळ्यासमोर उभे राहतात. माजी सचिव. जास्त बाहेर टाकलाय पहिला चेंडू शेट्टी यांनी. जवळजवळ फॉरवर्ड शॉर्टलेगच्या इकडे तो टप्पा पडला. पंच या ठिकाणी पहिला वाईड या स्पर्धेतला दाखवत असताना पवन मोरे. समोरचे पंच आणि स्क्वेअर लेग पंच आहेत ते मंदार चांबरे. आमचे स्कोरर आहेत पवनेश गौतम. आमचे फिजिओ आहेत ते डॉक्टर शैलेश शेलार. कॉमेंटेटर आहेत सुदर्शन आणि बालसुब्रमण्यम अय्यर. सुदर्शनन आणि बालसुब्रमण्यम. यावेळेला चेंडूला शॉर्टलेगला खेळले. फॉरवर्ड शॉर्टलेग जिथे चेंडू जातो तो एकनाथ सोलकरची जागा आहे ती. आणि लेग बाय दाखवत असताना तुम्ही जर मरीन लाईन स्टेशनला जाल तर PJ इंदू जिमखाना आहे आमचा. आणि PJ इंदू जिमखाना हे एकनाथचं करिअरचा पहिला जिमखाना. तुम्ही आतमध्ये जाल तर त्या जिमखानाला ड्रेसिंग रूमला एकनाथ सोलकर यांचंच नाव देण्यात आलं आहे. एक चांगली आठवणी आहे. त्यांच्यासाठी एक बेनिफिटची मॅच आयोजित करण्यात आली होती त्यांच्या पत्नीला देण्यासाठी. आणि राजन सिंगने अपॉर्च्युनिटी ग्रुपच्या माध्यमातून ठाकूर स्टेडियमला 10 दिवसाची स्पर्धा MCA मान्यता प्राप्त. तर आम्हाला 5 लाख गोळा करायचे होते, मात्र आम्ही 12 लाख रुपये शीतल सोलकर यांना देऊ शकलो. ही सन्मानाची गोष्ट आहे. चेंडू ऑन साईडला टर्न करायचा प्रयत्न आपल्याला पंचांकडे बघायला लागेल. चेंडू जातोय मागे आणि ठिकाणी सीमारेषेच्या बाहेर चेंडू गेला असं मला वाटतं. आणि पंचांचा इशारा होते 4 म्हणून. हा दुसरा चौकार या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि या दुसऱ्या चौकाराने धावसंख्या पोहोचते ती आता 13 या धावसंख्येवर. 13 धावा बिनबाद. चांगली पार्टनरशिप केली आतापर्यंत. ब्युटिफुल डिलिव्हरी. पडल्यानंतर चेंडू टर्न होत असताना लेग ब्रेकच्या माध्यमातून बाहेर निघतोय. आत्ता ती लाईन मिळते शेट्टी याला, राजू शेट्टी यांना. ज्या पहिला चेंडू त्यांचा खूपच बाहेर पडला होता वाईडच्या माध्यमातून, कारण लिजन्स जेव्हा खेळतात खूप वर्षानंतर ते बॉल पकडलेले असतात आणि त्यामुळे ते थोडंसं गेअरमध्ये यायला त्यांना चौथा गेअर टाकायला थोडा वेळ लागतो. मात्र मी तुम्हाला सन्मानाने सांगतो हे सगळे चांगलं क्रिकेट खेळणार येणारे 3 दिवस, या बाबतीत कुठेही शंका नाही, कारण ते भुकेले आहेत. भरपूर दिवसानंतर ते क्रिकेट खेळत आहेत. पुन्हा एकदा लाईन चुकले शेट्टी. वाईडचा इशारा येणार. अजून एक वाईड आपल्याला बघायला मिळतोय. मर्यादित षटकांच्या सामने 20, कारण आपण जसं बघतोय की टेस्ट आहे, T20 आहे, आली T20 आपण बघतोय, त्यात 1 डे बघतो, आली T10चाही जमाना आला. T10चा सुद्धा कॉर्पोरेट क्रिकेट फार मोठ्या प्रमाणात खेळलं जातं आहे. टेनिस क्रिकेटमध्ये T8 खेळलं जातं. चेंडू लॉफ करायचा थोडासा उशिरा निर्णय या ठिकाणी घेतला केतन ठक्कर यांनी.
तिसरा वाईड या ठिकाणी येतोय. ऑफ साईडला बघूया, कारण चेंडू आता ऑफ साईडला आला होता. शॉर्ट टर्मिनला एक प्लेअर आपण बघतोय त्या ठिकाणी. स्लिप मी म्हणणार नाही. गलीला एक क्षेत्ररक्षक आहे, पॉईंटला एक क्षेत्ररक्षक आहे, कबाब पॉईंटला एक क्षेत्ररक्षक आहे, शॉर्ट मिड ऑफ आहे आणि मिड ऑफ आहे. यावेळेला चेंडू मिडल स्टंपवर आणतायत. लेग स्टंपच्या बाहेरून शेट्टी बॅकफुटला आले. बॉटम हँडचा वापर करत असताना चेंडूला ऑन साईडला मनगडाच्या सहकार्याने शॉर्ट बॅकवर्ड स्क्वेअर लेगला वळवत आहेत. ते म्हणजे फलंदाज म्हणजे केतन ठक्कर. आणि या सिंगलने केतन ठक्करचं खातं उघडलं जात आहे आणि धावसंख्या पुढे सरकते ती 14 या धावसंख्या. क्रिक इरोस हे ॲप आहे. याच्यामध्ये पण तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही सगळे स्कोर तुमच्या बघू शकता. आणि लिंक आम्ही पाठवली आहे, डिजिटल यूट्यूबची लिंकसुद्धा आम्ही या सगळ्यांना ते फॉरवर्ड करतोय. डिजिटल लिंक तुम्ही सगळीकडे डिस्ट्रीब्यूट करा तुमच्या ग्रुपमध्ये. चेंडू लेग स्टंपच्या बाहेर आहे. चौथा वाईड या षटकातला राजू शेट्टी यांच्या माध्यमातून येतोय. एक नवीन विक्रम वाईडचा या ठिकाणी करत असताना, आणि त्यामुळे अवंतर धावा जेवढ्या जास्त मिळतात अवंतर चेंडूही तेवढ्या मिळत नाही. वाईड कॅन्सल केलंय पंचाने. स्क्वेअर लेग पंचांची चर्चा केल्यानंतर वाईड कॅन्सल केले. या ठिकाणी 3च वाईड पडलेत, कारण पॅडला ब्रश होऊन गेला होता. स्क्वेअर लेग पंचांचं लक्ष वेधलं. चेंडू व पिच लॉफ केलंय, मात्र गॅप मध्ये चौकार असणार. चेंडू येतोय एक्स्ट्रा कव्हर बाउंड्रीकडे, मात्र नाही, चेंडू थांबलाय, बाउंड्रीच्या बाहेर नाही जात आहे. आणि क्षेत्ररक्षक कव्हर करेपर्यंत त्या ठिकाणी 2 धावा पूर्ण करत आहेत. ते भगवान पाहनिया जे धावांचं सरासरी वाढवायचं सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. पहिल्या षटकात धावा आले तर 8 रन रेट होता 8. आता ही धावसंख्या सरकते 16वर. दुसरं षटक अजूनही मार्गस्थ आहे आणि हे षटक थोडं लांबलं जातं. त्याचं कारण आहे 3 वाईड जे पडले, त्यामुळे 9 चेंडूंचं हे षटक या ठिकाणी पूर्ण होतंय. आणि 2 षटकानंतर ही धावसंख्या आपल्याला बघायला मिळते मैदानावरती. ती 18च्या रूपाने सरासरी पहिल्या षटकात 7 होती, 8 नाही, तर आता या षटकात ती 9 झाली आहे. ते सरासरी हळूहळू या ठिकाणी वाढवत असताना ओमटेक्स ICW ग्रे, कारण संघ असा आहे तुमच्या माहितीसाठी. कॅप्टन आहेत राजेश सुतार, संघामध्ये केतन ठक्कर जे बॅटिंग करतायत, भगवान पानिया, त्याच्यानंतर येतील ते मैदानावरती ते राजेश शेट्टी येथील बॅटिंगला, त्याच्यानंतर राजेश सुतार, त्यांना नितीन आकरे, मुकेश पटेल, सुशील पुरी, अजय मेर, अनिल गरज, भगवान पानिया, भरपूर खेळाडूंना मामसा सरांनी घडवलेत सुरुवातीच्या काळामध्ये. हो, क्लासिक शॉट गॅपमध्ये बॅकफुटला येऊन जागा बनवून चेंडूला पाडवत आहेत त्या ठिकाणी डीप पॉइंटला. आणि 2 धावा पूर्ण करत असताना तर आता त्या ठिकाणी भगवान पानियाला आपण सुरुवातीला बॅटिंग करताना पाहिलं. आता केतन ठक्कर फॉर्ममध्ये येत आहेत. गुड शॉट फ्रॉम केतन. दिस शॉट विल इन्क्रीज हिज कॉन्फिडन्स. आत्मविश्वास त्याचा वाढेल, कारण हा पहिला शॉट होता जो त्यांनी मिडलिंग खूप सुंदर केला. गोलंदाज आहेत राजू. ऑन साईडला वळवलं आहेत. 2 धावा मिळतील. तर किशोर कुमारच दुसरं स्पेल टाकतायत. बोलतो ना, सुरुवातीचे महाराष्ट्र असल्यामुळे 5 ओव्हर आम्ही मराठीत करतोय, 5 ओव्हर नंतर 5 ओव्हर हिंदीमध्ये करू. जय महाराष्ट्र. मराठी ही आपली राज्यभाषा आहे, हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे आणि इंग्लिश ही आंतरराष्ट्रीय राज्याची भाषा आहे, असं म्हणायला हरकत नाही आहे. ओ, हवेत खेळले होते, जेल घेणं कठीण होतं शॉट मिड ऑफच्या प्लेअरला, मात्र चेंडू तिच्या हाताला चाटून जातोय. डीपमध्ये कव्हरमध्ये फिल्डर कव्हर करेपर्यंत 2 धावा पूर्ण करतायत त्या ठिकाणी भगवान पानिया. ऑफ साईडला 3 शॉट्स आतापर्यंत बघायला मिळाले. त्यातला एक शॉट होता तो आपण पाहिला केतन ठक्करकडून. 2 शॉट भगवान पानिया खेळले, एक लॉंग ऑफला आणि एक कव्हरला. मात्र शॉट चांगला होता तो टक्करचा, जो स्क्वेअर कट त्यांनी मारला होता डीप पॉइंटला. किशोर कुमार इन्स्टिट्यूट एनकडून. ओ द विकेट. ओ, पिच होता, अक्रॉस द लाईन खेळायला गेले. नक्कीच पुढे पाऊल टाकला, पण अक्रॉस द लाईन खेळायला गेले आणि त्यामुळे तो बॅट आणि चेंडूमध्ये तो संपर्क येत नाहीत. चेंडूच्या रेषेत जर आले असते तर हा शॉट कन्वर्ट करू शकले असते ऑफ साईडला, मात्र तसं तो शॉट बघायला मिळाला नाही. काय हरकत नाही आहे. सुंदर पांढऱ्या रंगाचे आपण बघतो अंश मैदानावर दिसत आहेत. याचं कारण हे क्रिकेट अत्यंत चांगलं सौंदर्यपूर्वक वातावरणात खेळलं जातं. जिथे सौंदर्य असतं, जिथे सुंदरता असते, तिथेच हे अंश पक्षी पांढऱ्या रंगाचे बघायला मिळतात. ते मैदानावर लँड होत आहेत सातत्याने या सफाळ्याच्या निसर्गरम्य मैदानावर. यावेळेला चेंडू मिडल स्टंपवर होता. ओव्हर पिच खूप सुंदर पद्धतीने उचललेला ऑन साईडला आणि हा पहिला शॉट ऑर्थोडॉक्स लॉंग ऑनला येतोय. इट इज द फर्स्ट 6 ऑफ द टुर्नामेंट.
द 50 लिजन्स T20 चॅम्पियनशिप 2022 मधला पहिला षटकार येतोय या ठिकाणी बरोबर 11:15 आणि या पहिल्या षटकाराने धावसंख्या फुलते आणि धावसंख्या पोहोचते ते 29 वर. षटक तिसरं मार्गस्थ असताना सरासरी पहिल्या षटकात 7 धावा होत्या, दुसऱ्या षटकात 9. या षटकात ही सरासरी 10च्या पलीकडे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही ओमटेक्स ICWC ग्रे राजेश सुतार या संघाची. नाणेफेकीचा गौल ब्लू संघातील उदयने जिंकल्यानंतर या ठिकाणी फिल्डिंग घेतली. मात्र या पहिल्या 3 षटकात बिनबाद या ठिकाणी केतन आणि तसंच भगवाननी 29 धावांची पार्टनरशिप केली तिसऱ्या षटकात आणि चौकार आणि षटकार दोन्ही दाखवले. त्यांनी ऑन साईडला हा षटकार पण पाहिला. किशोर बघायचंय कमबॅक कसा करतोय इन्स्टिट्यूट एंडकडून. फुल टॉस होता मिडल स्टंपवर समोर खेळले स्क्रीनच्या. अजून एक बाउंड्री. 2 चेंडूमध्ये 10 धावा येत आहेत आणि या बाउंड्रीमुळे धावसंख्या 29 वरून 33 वर जात असताना सरासरी क्लिअरली 11 वर पोहोचले. जी पहिल्या षटकात 7 होती, दुसऱ्या षटकात 9 होती, या षटकात 11 वर येत आहेत. ओमटेक्स ICWC ग्रे T20चं हे अत्यंत महत्त्वाचा फॉर्म्युला असतो, कारण पॉवर प्लेमध्ये जर धावा करायची नाही तर कधी धावा करायचा असा प्रश्न असतो. आणि या पॉवर प्लेमध्ये तिसरं षटक मार्गस्थ असताना 33 धावा 33 फॉर नो लॉस ग्रे संघ या ठिकाणी आपण बघतोय. केतन टक्कर कितीवर खेळतात बघूया आपण, मला सांगतील माझे मित्र गुणलेखक. तर 21 वर खेळत आहेत भगवान पानिया आणि केतन खेळतात 8 वर या धावसंख्येवर. धन्यवाद आमचे स्कोरर पवनेश गौतम ही माहिती देत असताना. तर क्रिक इरोस हे ॲप तुम्ही स्कोर बघू शकता आणि लिंकसुद्धा डिजिटल आम्ही तुम्हाला यूट्यूबचं शेअर केलेलं आहे. तुम्ही लिंकसुद्धा लाईव्ह टेलिकास्ट या 50+ लिजन्स T20 चॅम्पियनशिपचं बघू शकता. चेंडू ओव्हर पिच मिडल स्टंपवर चेंडू ऑन साईडला ऑफ केला. अजून एक बाउंड्री. तर मागच्या 3 चेंडूमध्ये तब्बल 14 धावा या ठिकाणी आलेले आहेत. बॉल जुना बॉल पाठवायला हरकत नाही पाहिजे असेल तर. तर 3 षटकामध्ये 11ची सरासरी पाहिली. चौथ्या षटकात सुद्धा इथे धावांचा पाऊस. मागच्या 3 चेंडूमध्ये तब्बल 14 धावा आल्या. अटॅकिंग बॅटिंग टक्कर आणि पाणी या ठिकाणी करत असताना संघाची धावसंख्या पोहोचली 37 वर. षटक मार्गस्थ आहे 4. सरासरी तुम्ही बघू शकता. अजूनही चेंडू या चौथ्या षटकातील बाकी आहेत. ऑन फायर आहेत दोन्ही प्लेयर. विकेट त्यांनी गमावलेली नाही आहे. खरं 35 चेंडू किंवा मॅक्झिमम 50 धावा कुठल्याही लिजन प्लेअरने खेळल्यानंतर जे काय अर्ली येईल 50 धावा किंवा 35 चेंडू त्याच्यामध्ये तो प्लेयर रिटायर होऊन बाहेर येईल आणि नवीन प्लेयर आतमध्ये जाईल. अशी एक सुद्धा नियम आहे याच्यामध्ये, जेणेकरून सगळ्यांना बॅटिंग मिळावं. आता याच्या मागे उद्देश आहे. तर एकच बॅट्समॅन जर कंटिन्युअस 20 ओव्हर खेळला तर बाकी सगळे ड्रेसिंग रूममध्ये थांबतील, म्हणून तो नियम आणलाय. ओ चेंडू समोर खेळलेत. टक्कर केतन टक्कर एक आमचे 22 टक्कर मुंबईचे प्लेयर. त्याच पद्धतीने बॅटिंग करताना केतन टक्कर बॅट दाखवत असताना या ठिकाणी अतिशय चांगली बॅटिंग. केतन थोडं अटॅकिंग क्रिकेट खेळतात. दुसऱ्या बाजूला भगवान पानिया थांबून बॉटम हँडचा वापर करून गॅपमध्ये खेळतात. दोघांचं मिश्रण अत्यंत चांगलं आणि त्यामुळे धावसंख्या बघतोय आपण 38 झाली आहे. बिनबाद या ठिकाणी ओमटेक्स ICWC ग्रे राजेश सुतार यांच्या संघाची आणि षटक मार्गस्थ आहे ते 4 राजू शेट्टीच्या माध्यमातून. चेंडू लेग ब्रेक होता, थांबले, मागे आले, चेंडूला आपल्याकडे येऊन दिला. बॅटचा फेज ओपन करतायत ऑफ साईडला शॉर्ट कव्हरला आणि एक धाव पूर्ण करतायत आणि एक धाव पूर्ण करून धावसंख्येला नेत आहेत 39 या धावसंख्येला. चांगलं अंडरस्टँडिंग दोघांमध्ये. बॅट बदलायचं टक्करला. षटक संपल्यानंतर आतमध्ये जावं, षटक सुरू असताना आतमध्ये गेलेत आणि बॅट बदलायचं त्यांना, त्यामुळे पंचांची परवानगी घ्या आज जाताना. जर नियमांकडे लक्ष वेधूया आपण. एव्हरी गेम द ओपनिंग पेअर हॅज टू बी चेंज बाय बॅटिंग साइड. बॅट्समॅन विल बी रिटायर्ड आफ्टर फेसिंग 35 लीगल डिलिव्हरीज और आफ्टर स्कोरिंग 50 runs whichever is earlier. This rule won't be applicable to last batting pair. Retired batsman is allowed to bat again if all the opening bats are dismissed. Every game the first and second over has to be bowled by a new bowler. बोनस पॉइंट कडे येणार होतो मी नंतर. ऑफ साईडला खेळले, आउटसाईडला चेंडू फ्लाय होतोय त्या ठिकाणी थर्डमॅनला.
आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर झाला असं चित्र दिसतंय आम्हाला या ठिकाणी. आणि चेंडू बघायचा आहे, थोडा आउटफील्ड त्या ठिकाणी स्लो आहे, गेला नाही आहे. पंच वाट बघत बसले की चेंडू जातोय का, मात्र तो गेला नाही आहे. आणि त्यामुळे धावा पूर्ण झाले त्या ठिकाणी. नाही, बाउंड्री दाखवली, आत्ता गेलाय तो, बाउंड्री दाखवली आहे पंचानी. आणि त्यामुळे 4 धावा मिळत आहेत आणि 4 धावांनी धावसंख्या पुढे सरकते ती 43वर. 43 फॉर नो लॉस. Omtex ICWC Grey in the 4th over with the run rate of 10.90. अतिशय चांगली धावांची गती 10.90 या ठिकाणी जी T20ची ओळख आहे. गती ही 8च्या पलीकडे असायला पाहिजे T20मध्ये पहिल्या 6 षटकात. यावेळेला अक्रॉस द लाईन खेळले आहेत, ऑन साईडला मिड विकेटला कोणी फिल्डर नाही आता पोहोचेपर्यंत. गुड शॉट फ्रॉम टक्कर, केतन टक्कर ऑन फायर. अजून एक बाउंड्री, 4 धावा आणि या 4 धावाने धावसंख्या आता वेगाने पुढे जाते 47वर. 4थं षटक मार्गस्थ आणि ही सरासरी आता 11वरून हळूहळू 12कडे निघते. सुरुवातीचे दोन्ही बॉलर्स किशोर कुमार आणि तसंच राजू शेट्टी या दोन्ही गोलंदाजांचं समाचार घेतलंय. ICWC ग्रे संघाचे भगवान पानी आणि केतन टक्कर, खास करून केतन जास्त अटॅकिंग क्रिकेट खेळत आहेत. When you go for big runs in first 6 overs in power play, you can have a more advantage. हीच T20 वर्ल्ड कपमध्ये आपल्या पहिल्या 6 ओव्हरमध्ये झाला नाही सेमीफायनलमध्ये भारताकडून. चेंडू बॅट अँड पॅटच्या मध्ये, चेंडू ऑन साईडला खेळले, चेंडू ट्रॅव्हल होते त्या ठिकाणी डीपमध्ये कव्हर करेपर्यंत 1 धाव पूर्ण केले. दुसऱ्या धावांसाठी पाण्याने कॉल दिले. टक्कर आत्ता धावतायत आणि दुसरी धाव सुद्धा पूर्ण करतील. आउटफील्ड कुठे कुठे आपण बघतोय थोडा बॉल थांबतोय, कारण बॉलचा वेग तसा जो यायला पाहिजे तसा आउटफील्ड ते थांबतो. त्यामुळे आपण बघतोय 2 धावा पूर्ण होत आहेत आणि या 2 धावाने धावसंख्या आता सरकते पुढे. आणि धावसंख्या सरकली ती आता 49 49 या धावा बघायला मिळत आहेत. तर केतन खेळतोय मैदानावरती 23वर आणि चेंडू घेतलेत एकंदरीत 10. याच्यामध्ये त्यांचे बाउंड्रीज आहेत मैदानावरती आपण बघतोय ते 4 आणि पानिया खेळतोय तो 22वर. 14 चेंडूच्या सामोरे जात असताना चांगली बॅटिंग दोघांमार्फत. ओपनिंग पॅर कसा असायला पाहिजे याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी Omtex ICWC ग्रे 50+ लिजंड T20 चॅम्पियनशिप 2022मध्ये ब्लूनी टॉस जिंकल्यानंतर फिल्डिंग घेतलं, आमंत्रित केलं आणि या दोघांनी बिनबाद 49 धावा केलेत. ओव्हर संपले 4, सरासरी ठेवले 12.25. पहिल्या षटकात धावसंख्या होती 7, सरासरी 7. दुसऱ्या षटकात धावसंख्या होती 18, सरासरी 9. तिसऱ्या षटकात धावसंख्या होती 33, सरासरी 11 आणि चौथ्या षटकात धावसंख्या आपण बघतोय ते 49, सरासरी 12.25. या ठिकाणी भगवान पानिया आणि मैदानावर केतन टक्कर Omtex ICWC ग्रे या संघासाठी ठेवत असताना विजय पटेल ॲक्शनमध्ये येत आहेत, कारण त्यांना माहिती आहे की धावा जास्त गेलेत. अशा वेळेला येणं आवश्यक आहे. झेंडू थोडासा आता 4 षटकं जुना पण झाला आहे आणि त्यामुळे त्या आपण बघतो Omtex व्हाईट डिलिव्हरीज, लेदर डिलिव्हरीज यूज करण्यात आलं आहे या ठिकाणी. आणि ते आता येतील ते स्पिनर आहेत. आणि आतापर्यंत 2 गोलंदाज किशोर कुमार 2 षटकं टाकले, एकही निर्धाव नाही, धावा दिलेत. एकंदरीत मैदानावरती 22 धावा. राजू शेट्टी यांनी पहिल्या षटकात धावा दिल्या, मैदानावरती 10, दुसऱ्या षटकात 16, त्यांनी 26 धावा दिलेत. तो फर्स्ट पॉवर प्ले मध्ये 1 to 6 overs. If a batting team is able to score 60 runs, more runs with no loss of wicket, respective team will be rewarded with 5 bonus points. म्हणजे आता या दोघांनी जर पहिला पॉवर प्ले मध्ये 60 धावा जर केल्या विकेट न गमावता, तर त्यांना 5 बोनस पॉईंट मिळू शकतात केतन टक्कर आणि भगवान पानी यांच्या संघाला. बोनस पॉइंट, इट इज नॉट रन, इट इज पॉइंट. व्हेन यू विन द मैच यू विल गेट 2 points. इफ यू हैव बीन डिफीटेड, नो पॉइंट्स. अभी तो बोनस पॉइंट का बहुत सारा अलग क्लॉसेस है, वो भी मैं बताता हूँ थोड़ी थोड़ी देरों में. तो विजय पटेल, द मैन विथ फिंगर स्पिन, अनुभवी गोलंदाज आहेत आणि खूप प्रॅक्टिस करतात फार मोठ्या प्रमाणात या वयात सुद्धा. त्यांचे फेसबुकला व्हिडिओज मी बघत असतो सातत्याने. लेफ्ट आर्म राऊंड द विकेट. या ठिकाणी पहिला चेंडू आत आणला होता, ऑफ द विकेटच्या माध्यमातून अपील केलं लेग बिफोरसाठी. इनसाइड एजला लागून चेंडू फ्लाय होतोय. थर्डमॅनला त्या ठिकाणी पंचांच्या निर्णयाची वाट बघायची, पंच दाखवत आहेत. या ठिकाणी आपण बघतोय मैदानावरती या ठिकाणी लेग बाय म्हणून ते आमचे पंच आहेत मैदानावरती, ते पवन मोरे. आणि अवंतर धावाने धावसंख्या सरकते ती पुढे. आता या 50 धावा लागलेत आणि या 50 धावा करण्यासाठी 4.1 षटकं 25 चेंडूमध्ये या ठिकाणी ग्रे संघाने 50 धावा केलेत.
हे 5वं षटक आहे, अजून एक पॉवर प्लेचं एक षटक बाकी आहे. फ्लाईट दिलंय मात्र थांबून खेळले, चेंडू ओव्हर पिच करून घेतला, चेंडूला मध्ये खेळलेत कव्हर आणि पॉईंटच्या मधून चेंडूला डीपमध्ये पाडत आहेत. 2 धावा टक्कर पूर्ण करत असताना बॉटमहँडच्या माध्यमातून आणि 2 धावा पूर्ण करतायत आणि पाणी आणि टक्करमध्ये टक्कर थोडे वेगाने धावा करतायत कारण स्ट्राईक जास्त घेत आहेत, धावा कन्वर्ट करतायत. फ्लाईटेड डिलिव्हरी होतात, थांबले, चेंडूला आपल्याकडे येऊन दिला, बॅटचा फेज ओपन केलं, ड्राईव्ह केलं ऑफ साईडला, 2 धावा पूर्ण करून संघाला पुढे नेत आहेत 52 आणि स्वतः टक्कर आता सरकतायत. वैयक्तिक त्यांची धावसंख्या आपण बघूया ते कितीवर पोहोचत आहेत आणि ते पोचले मैदानावरती ते 25 या धावसंख्येवर. आज चेंडू आतमध्ये आणलाय विजय पटेल जे डिरेक्टर आहेत या इन्स्टिट्यूटचे. आत आणताना चेंडू लेफ्ट आर्म ऑफ ब्रेक टाकतात आणि चायनामॅन सुद्धा खूप चांगलं टाकतात. बघायचं ते कधी ते यूज करतायत त्याचं. अतिशय चांगल्या पद्धतीने गोलंदाजी करत असताना मोठे शॉट्स खेळायला देत नाही आहेत मात्र प्लेसमेंटवर इथे पानिया आणि टक्कर भर देत आहेत. स्पिनर समोर आल्यामुळे ऑन साईडला शॉर्ट मिड विकेटला खेळून एक धाव पूर्ण केली आहे. स्ट्राईक आता पानियाकडे. फुल टॉस आहे, पुढे येऊन फुल टॉस करून घेतलाय त्यांनी आणि चेंडू ऑफसाईडला घेतात मात्र चेंडू अडवेपर्यंत चेंडू सीमारेषेच्या बाहेर सिंगल्स येतो. त्या एक बाउंड्री आता येते गॅपमध्ये आणि त्यामुळे बाउंड्रीमुळे धावसंख्या फुलते आणि धावसंख्या आता पुढे सरकते. मैदानावर 57 या धावसंख्येवर 4.4 षटकांचा खेळ ग्रे आणि ब्लू मधला हे पहिले 4 षटकांचा खेळ झालाय. एकंदरीत आपण बघतोय मैदानावरती हे 29 चेंडू 30 चेंडूमध्ये बरोबर ना 28 चेंडूमध्ये या धावा आलेल्या आहेत. 57 चांगला वेग ठेवलाय धावांचा. गुड बॉल आत आणलाय मात्र फिल्डर बीट झालेत, उजव्या बाजूला सरकले, चेंडू चाटून जातो डीप मध्ये सर्कलच्या बाहेर आणि 2 धावा पूर्ण करत असताना पानिया या ठिकाणी. पहिला सामना आहे त्यामुळे लिजंड टीम्सना या ठिकाणी थोडंसं ॲडजस्ट करायला वेळ लागेल. दे विल गेट लिटिल बिट टाइम. मात्र ॲडजस्ट झाल्यानंतर पहिल्या 5-6 ओव्हर नंतर हे सगळे लिजन्स पुराणा चावल चांगलं क्रिकेट खेळतील या बाबतीत शंका नाही. फिल्डिंग बॅटिंग आणि बॉलिंगच्या माध्यमातून बिकॉज मी जसं उल्लेख केला दी गॉट एक्सपिरियन्स. बॅट फुल टॉस करून घेतलंय, ऑन साईडला लॉफ केलंय, चेंडू ट्रॅव्हल होतो. हे सगळं चक्रव्यूह बनवत आहेत विजय पटेल अडकवण्यासाठी त्यांना. मात्र चेंडू सीमारेषेच्या बाहेर अजून एक बाउंड्री येते. बाउंड्री काय थांबत नाहीये टक्कर आणि पाण्याकडून. धावा किती झाल्या बघूया आपण. 60 झाले का तर 60 धावा झालेत. विकेट गेली नाही त्यांना 5 बोनस पॉईंट्स पॉवर प्लेच्या आतमध्ये त्यांनी पूर्ण केलेत या 60 धावा आणि ते 5 बोनस पॉईंट्स या ठिकाणी मिळत आहेत त्यांना ग्रे संघाला. तो बोनस पॉइंट्स का एक अलग टैली बनेगा और ध्यान में रखिए ये मैच जीतने के लिए आपको फायदा नहीं होगा लेकिन ग्रिफ्ट के लिए जरूर फायदा होगा. मैच जीतने के लिए 2 पॉइंट है तो बोनस पॉइंट जिसका ज्यादा होगा उसको एक अट्रैक्टिव गिफ्ट दिया जाएगा. उसका टैली हम अलग बना रहे. तो ये पहली टीम है जिन्होंने यहाँ पे रन बनाए मैदान के ऊपर. आप देख सकते हैं 63 और अभी भी मैदान के ऊपर ये 5वां ओवर चल रहा है. तो ये 5 ओवर पूरा होने के बाद हम हिंदी में करेंगे. आइए मराठी के पास चलते हैं वापस. मराठी मध्ये आपण ये 5 ओवर पूर्ण करूया. जय महाराष्ट्र. या आई एम अ तमिल कॉमेंटेटर ऑल्सो. I do in Marathi, English, Hindi and Tamil, 4 languages from last 44 years for all sports and games, radio and Doordarshan. हमारे so you can hear the commentary of Sudarshanan also. तो एक लक्षात ठेवा टक्कर आणि पानिया पॉवर प्ले मध्ये तुमची जर विकेट पडली तर 5 पॉइंट्स मागे घेण्यात येईल. 5 पॉइंट्स आत्ता तुम्हाला दिलेत मात्र पॉवर प्ले मध्ये विकेट तुम्ही सांभाळून ठेवलं पाहिजे. जर तुमची पडली तर 5 पॉइंट गायब. पॉवर प्ले मध्ये तुमचे 60च्या पलीकडे धावा नो लॉस असायला पाहिजे. हे महत्वाचे रूल्स आहेत. आता ते 5 पॉइंट दिलेत तुम्हाला पण ते पॉवर प्ले मध्ये बिनबाद असायला पाहिजे जेव्हा 6 ओव्हर पूर्ण होतील. हा विजय आता गोलंदाज आले तर 5 ओव्हर नंतर साईड आता चेंज केली. आपण बघतो समोरच्या एंडनी सफाळा गावाच्या एंडनी आता गोलंदाजी होईल. गोलंदाज आलेत आता उदय कुमार स्वतः कॅप्टन. पहिला चेंडू फुल टॉस करून घेतलाय. फ्लाईट दिला होता ऑफ आणि मिडल स्टंपवर ड्राईव्ह करतात ऑफ साईडला. प्लेयर टक्कर केतन टक्कर डॉट बॉल आफ्टर अ लॉंग टाइम more than 21 minutes
21 मिनिटानंतर हा डॉट बॉल आलाय. ओ गुड डिलिव्हरी, पडल्यानंतर चेंडू बाहेर निघतोय. बघायचंय पंचांकडे, इट इज अ एज का विकेट किपर बीट करून गेलेत. नाही, बॅटला लागून गेले. एक धाव पानियाच्या खात्यात आणि स्ट्राईक येते. आता पाण्याकडे आले स्ट्राईक केतनच्या खात्यात आणि एक धावाने धावसंख्या पुढे सरकते 64 वर. 64 फॉर नो लॉस इन द 5th ओव्हर. इवन दो दे गॉट इट 5 पॉईंट्स, मात्र ते सांभाळून ठेवावं लागेल 6वी ओव्हर संपेपर्यंत. जर विकेट पडली तर ते 5 गुण परत घेण्यात येईल. हो, चांगला चेंडू, फ्लाइटेड डिलिव्हरी, मिडल आणि ऑफ स्टंपर, फ्रंट फुटला आमंत्रित केलं, ये घराच्या बाहेर. आणि खेळ पद्माकर शिवळकर, पॅडी शिवळकरची आठवण झाली या निमित्ताने. 2 असे प्लेयर आहेत मुंबईचे ज्यांना भारताचे दार उघडले नाही गेले. एक पॅडी आणि एक अमोल. बॅकफुटला आले, टॉप एजला लागतोय, खेळायचा होता, ऑन साईडला गेला चेंडू, ऑफ साईडला थर्डमॅनला फ्लाय झाला तो, टॉप एजला लागून. एकच धाव मिळाली. 5वं षटक मार्गस्थ आहेत. तर आतापर्यंत किशोर, राजू शेट्टी, विजय पटेल आणि उदय कुमारमध्ये उदय जास्त इकॉनॉमिकल राहिलाय. धावा कमी दिलेत त्यांनी. त्याचं कारण गोलंदाजीची लाईन, फ्लाइटेड डिलिव्हरी, आत आणण्याचा प्रयत्न, प्रत्येक चेंडू फलंदाजाला बिझी ठेवतायत, रिलॅक्स होऊन देत नाहीत. हा चेंडू फुल टॉस होता, पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, चेंडू ऑफ साईडला प्लेस केला, ऑफ ड्राईव्ह. बघा सिंगलच मिळते. टक्कर, धावांचा वेग, सातत्याने पॉवर प्लेमध्ये कसं उदाहरण ठेवतायत, कसं करायला पाहिजे. दुसऱ्या बाजूला पानिया त्यांना चांगली साथ देत असताना धावसंख्या पुढे सकते 66 या धावसंख्येवर षटक मैदानावर 5वं मार्गस्थ आहे. 66 फॉर नो लॉस. ग्रे ब्लू समोर खेळत असताना यावेळेला चेंडू अक्रॉस जाऊन खेळताना बोल्ड या ठिकाणी. त्यामुळे जे 5 पॉईंट दिले होते ते 5 पॉईंट आम्ही परत घेत आहोत, कारण 6 षटकं पूर्ण झाले नाहीत. सो दिस इज द फन ऑफ द गेम. लेजंड ट्रॉफीसाठी 5 पॉईंट ठेवलेत नक्की. सुदर्शन या प्रश्न बरोबर ना, क्वेश्चन विचारला होता, सर अगर विकेट गिरा तो 6 ओवर में तो 5 पॉइंट हम वापस ले रहे हैं. यहाँ पे जो आपको हमने दिया था प्लीज वापस दे दीजिए. हमने वो वापस ले लिया 5 पॉइंट. चला अभी बोनस पॉइंट का क्या क्या यहाँ पे पैरामीटर्स है उसको पढ़ते हैं. First power play 1 to 6 overs. If a batting team is able to score 60 or more runs with no loss of wicket, respective team will rewarded with 5 bonus points. जे आपण या ठिकाणी पाहिलं, गुड बॅटिंग, क्लासिक बॅटिंग फ्रॉम पानिया आणि ते बिशन सिंग बेदीसारखे दिसतात. मात्र चांगली पार्टनरशिप मैदानावर त्यांनी केली आपण बघतोय आणि ती पार्टनरशिप झाली 66 रन्स पार्टनरशिप ग्रेट टीमच्या माध्यमातून. गुड बॅटिंग. त्यांचे वैयक्तिक दावा किती आहेत आपण बघूया. त्यांनी दावा केलेत मैदानावर 33 धावा. किती चेंडू घेतल्या त्यांनी? 21 चेंडूमध्ये 33 धावा त्यांनी केल्या पानियानी. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट असा आहे, इफ अ फिल्डिंग टीम इज एबल टू ग्रॅब ए 3 or more wickets in can restrict the opponent in 59, respective team will be rewarded with 5 bonus point. म्हणजे पॉवर प्लेमध्ये तुम्ही 3 विकेट काढले किंवा 59 धावांमध्ये रोखलं समोरच्या संघाला तर तुम्हाला मिळणार. ते ब्लूला मिळणार नाही कारण धावा जास्त गेलेत आणि विकेट सुद्धा एकच पडले, त्यामुळे ते काय 5 पॉईंट मिळणार नाही. तर शेवटच्या पॉवर प्ले ओव्हरकडे येऊया आपण. उदय कुमार चालू आहे ना, शेट्टी परेश शेट्टी. The new batsman is Paresh Shetty. परेश शेट्टी गेलेत. परेशची पर्सनॅलिटी अतिशय सुंदर आहे. जेव्हा ते मैदानावर आले मला करसन गौरीची आठवण झाली. करसन गौरी ज्यावेळेला बॉलिंग करायची त्यांची ॲक्शन, त्यांची स्टाईल, त्यांचं रनवे, ग्रीप, रनवे, रिलीज ऑफ द डिलिव्हरी, फॉलो थ्रू, काय सुंदर होती करसन गौरीची त्या काळामध्ये. गौरी मला भरपूर वेळा भेटतात कार्यक्रमामध्ये. ओमटेक्सच्या एका फिल्डिंग कार्यक्रमामध्ये ते भेटले होते. भरपूर वेळ बोलवतो. जॉली क्रिकेट क्लबमध्ये गेले की गौरी यांची भेट होतेच शिवळकर आणि त्यांची घाटकोपरला. तर पॉवर प्लेमध्ये धावा आले एकंदरीत 66 फॉर 1. तर त्यामुळे 5 पॉईंट परत घेतले. त्यांची विकेट पडली. चांगला स्कोर आहे. 11ची सरासरी ठेवली आहे ग्रे संघाने 6 ओव्हरमध्ये. विजय पटेल आले समोरच्यांकडून आत आणले, चेंडू अपील केलं नक्कीच त्यांनी. मात्र चेंडू पंच विचारतात लाईन ऑफ द डिलिव्हरी, हाईट ऑफ द डिलिव्हरी, इनसाइड एज आहे की नाही.
आणि चेंडू कुठे चाललाय, डिरेक्शन ऑफ द डिलिव्हरी नकारलं त्याने, नकारात्मक उत्तर दिलं नॉट आउट म्हणून. मात्र विजय पटेलची खासियत आहे क्रीजचा वापर करतात, युझिंग द क्रीज, लेफ्ट आर्म बॉलर, लेफ्ट आर्म ऑफ ब्रेक टाकतात आतमध्ये, मध्येच एखादा चायनामॅन, मध्येच एखादा रॉंग वन. हा चेंडू येतोय बघा आता ऑन द लेग स्टंप होता, ऑन साईडला खेळत बॅकवर्ड करेक्टला तयार नव्हते फिल्डर, पायाला चाटून चेंडू जाते, पाय लागलाय त्यांना चेंडू आणि चेंडू कव्हर करेपर्यंत 2 डावात टक्कर फार वेगाने पूर्ण करत असताना आणि टक्कर या 2 धावांनी स्वतः आता वैयक्तिक त्यांची धावसंख्या पुढे सरकते. टक्कर यांची ती 30 वर आणि संघाला येते ते 68 या धावसंख्येवर, 68 फॉर द लॉस ऑफ 1. 11 धावा बघितल्यानंतर एक लक्षात आलं सुदर्शनन की इट स्कोर विल बी अराउंड 220. आय थिंक सो द एक्सपेक्टेड स्कोर. ऑन साईडला खेळले, चेंडू ट्रॅव्हल होते, टक्कर यांनी मारलेला डीपमध्ये फिल्डर कव्हर करेपर्यंत. काय वेग आहे, क्या बात आहे. शेट्टी फार वेगाने, परेश शेट्टी धावत असताना रॉंग एंडला सुरक्षितपणे पोहोचतायत. थ्रो थोडा थांबून आला होता, टक्कर सुद्धा मंद गतीने धावत होते. मात्र या एंडला थ्रो आला असता तर डेंजर झोन होता, कारण शेट्टी मात्र त्या ठिकाणी पोहोचतायत. 2 धावा पूर्ण होत आहेत, धावसंख्या 70 धावा, 1 गडी बाद. 7वं षटक मार्गस्थ असताना ग्रे आणि ब्लू मधला या पहिल्या इनिंगमध्ये ब्लूनी फिल्डिंग घेतलं उदयनी आणि ग्रेनी आतापर्यंत दावा केलेत मैदानावर 70. षटक मार्गस्थ आहे 7वं, सरासरी 10च्या पर्यंत पोहोचली आहे. हा चेंडू ऑन साईडला खेळलेत, पुन्हा एकदा त्याच फिल्डरला बिझी ठेवतायत मिड विकेटला. खेळेपर्यंत बघायचं तिकडे पोहोचेपर्यंत त्या ठिकाणी 2 धावा टक्कर पूर्ण करतायत. फार वेगाने धावतायत शेट्टी, कारण शेट्टी आत्ताच आलेत क्रीजमध्ये, त्यामुळे गॉट अ लिटिल बिट मोर एनर्जी इवन दो इज 50+. मात्र दुसऱ्या बाजूला टक्कर थोडे थकलेत, त्यामुळे मंद गतीने धावत असताना 2 धावा पूर्ण करून धावसंख्येला नेत आहेत 72 या धावसंख्येवर. पुराना चावल होता है. और देखिए उस जमाने में बहुत अच्छा बादाम खजूर वगैरह खाया हुआ है, अच्छा खाना खाया हुआ है, तो वो ताकत तो होती है. मात्र क्लासिक बॅटिंग फ्रॉम टक्कर. 66 रन पार्टनरशिप आपण टक्कर आणि पाण्यामध्ये पाहिली होती. आता मिडल ऑर्डर त्यांची काय करते याच्यावर लक्ष राहील. बॅट अँड पॅटच्या मध्ये अगोदरच शफल झाले होते. विजय पटेलनी नोटीस केलं आणि नोस ॲट दॅट टाइम व्हॉट वी शुड बॉल, बट ब्लॉकॉल मध्ये तो चेंडू टाकला यॉर्कर लेंथवर आणि त्यांना शांत ठेवायचा प्रयत्न केला. मोठा फटका त्यांना खेळून दिला नाही, त्यामुळे बॅट अँड पॅटच्या माध्यमातून चेंडू सेलिमिडॉनला जातो. 1 धाव पूर्ण करतायत आणि पहिल्यांदाच या ठिकाणी शेट्टी आता येत आहेत बॅटिंगसाठी. परेश शेट्टी टेकिंग द गार्ड आणि सफाळा इनकडून गोलंदाजी करतील. त्यांना विजय पटेल, डायरेक्टर ऑफ दिस इन्स्टिट्यूट ॲज वेल एज अ क्लासिक लिजंड प्लेयर ऑफ द वर्ल्ड. त्याने खूप क्रिकेट डेव्हलप केलंय, प्रमोट केलंय. इज टेकिंग लॉट ऑफ हार्ड एफर्ट ॲज अ मार्केटिंग हेड आणि ओमटेक्स ICWC इन्स्टिट्यूटला शिखरावर नेण्याचे ते प्रयत्न करत आहेत त्यांच्या परीने. बॅकफुटला आले, चेंडूला बॉटम हँडच्या माध्यमातून ऑफ साईडला खेळले, वेळ होता. इट इज अ बॅकफुट ड्राईव्ह, चेंडू चाललाय, आपण बघतोय स्क्वेअर ऑफ द विकेट, ब्युटिफुल शॉट. आल्याबरोबर परेश शेट्टीने बॅकफुट ड्राईव्ह दाखवलाय, स्क्वेअर ड्राईव्ह त्या ठिकाणी, आणि त्यामुळे आपण बघतोय 4 धावा मिळत आहेत पहिल्या चेंडूत आणि 4 धावांनी धावसंख्या फुलते आणि धावसंख्या आता पुढे सरकते. मैदानावरती ती आपण बघूया आणि ती दाखते ती 77 या धावसंख्या, 77 फॉर द लॉस ऑफ 1. पाण्याची गरज आहे, 7 ओव्हर्स झालेले आहेत आणि पाणी आतमध्ये जात आहे. या ठिकाणी पाणी प्यायची गरज आहे, कारण लिजन्स आहेत, पाणी लागणार. थंडीचे दिवस असले तरी पाणी घ्या भरपूर, ज्यांना पाणी आवश्यक असेल. आणि लिजन्सने विनंती आहे, फील्ड क्रिकेट एन्जॉय करा, मात्र जास्त स्ट्रेस देऊ नका बॉडीला. स्ट्रेस द्यायला गेला तर आपली जी शक्ती आहे, या शरीर थोडंसं थकतं 40-45 नंतर. फ्लेक्सिबिलिटी जी आहे, रिलॅक्सेस जे आहे ते सगळे थोडे कमी होतात. म्हणून बादशाहनी यांचा फिटनेस घेतलं होतं, वॉर्मअप घेतलं होतं. तरी पण नक्कीच फिल्डिंग करा, मात्र काळजी घ्या स्वतःची. आखरे मैदानावरती, नितीन आखरे, व्हेरी ब्युटिफुल प्लेयर. मामसा सरचे अजून एक स्टुडंट. त्यांचा जो पहिला कॅम्प होता, पहिला जो बॅच होता, त्याच्यातले हे सगळे प्लेयर्स आहेत. चिंचणी, डाणू, राजे सुतारचं गाव. मामसा सरने किती कष्ट घेतले हो त्या काळामध्ये. आम्ही रात्रभर मामसा सरांवर, मी आणि राजू बोलत होतो, आणि किती कष्ट, किती त्याग, किती तपस्या, किती मेहनत आताची पिढी घेईल का असा प्रश्न आहे. प्रशिक्षक कसा असतो, आताच आपण पाहिलं दिनेश लाडला द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर करण्यात आला 1 आठवड्यापूर्वी. रोहित शर्मा यांचे कोच. मला अभिमान आहे, रोहित शर्मा आमच्या नेटमधून घडलेला पहिला प्लेयर आहे, पहिला 3 वर्षातला, जो नंतर बोरिवली पायड स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून पुढे जाऊन खूप चांगल्या पद्धतीने प्रगती करत असताना मुंबई नंतर भारत रिप्रेझेंट केलं. सेमीफायनल हरल्यानंतर रोहित शर्मा खूप रडला. या बाबतीत शंकाने रडणं आवश्यक पण होतं, मात्र रडण्यापेक्षा चुका सुधारावे लागतील आणि चुका सुधारून पुन्हा एकदा कॉन्फिडेंटली आपल्या संघाला पुढे घालता कसं नेता येईल. मिताली राजला जो त्रास झाला, तो त्रास त्याला सुद्धा झाला सेमीफायनलला. मतलब मितालीला फायनलला त्रास झाला वर्ल्ड कपच्या. तर डॉक्टर शैलेश शेलार आमचे फिजिओ,
इथे असतील तर त्यांनी आज जायला हरकत नाही आहे. शिलार साहेब तुम्ही असाल तर आज जा. शैलेश शिलार साहेब फिजिओ आतमध्ये जायचंय. आले आले. इज डुईंग ए ग्रेट जॉब. सो यू नीड म्हणजे ज्या ज्या फॅसिलिटीजची गरज आहे ते सगळं इथे देण्यात आलेलं आहे. आणि आज सगळं स्ट्रक्चर्स बघितल्यानंतर मी राजेशला बोललो, राजेश मला एक स्टोरी करणार आहे मी आमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियासाठी लवकरच ICWC इन्स्टिट्यूटसाठी. ती 4-5 एपिसोडची एक स्टोरी होणं आवश्यक आहे की एवढं इंटरनॅशनल स्टाईलमध्ये फॅसिलिटीज इथे देण्यात येत आहेत आणि ते पुढे भविष्याचे भारताचे खेळाडू इथे घडणार, त्या त्या राज्याचे, त्या त्या देशाचे, त्या त्या स्टेट बोर्डचे खेळाडू इथे खेळतील. सिक्कीम, त्रिपुरा हे सगळे खेळून गेले तिथे. आणि झिम्बाब्वेची टीम आता अंडर-19ची येते 2-4 दिवसामध्ये. त्यांचे एक 15-20 दिवसाचा दौरा आहे. दुबईची टीम येते आणि हे सगळे टीम येऊन इथे प्रॅक्टिस करणार. ही अत्यंत सन्मानाची गोष्ट आहे सफाळा गावासाठी, पालघर जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रासाठी. ऑफ साईडला प्लेस केलं आहे, चेंडू जातोय त्या ठिकाणी कव्हरमध्ये बाउंड्री असणार. चेंडू जरी स्लोली खेळत असला तर टायमिंग शॉट होता टक्कर कडून बॉटम हँडचा आणि ब्युटिफुल शॉट खेळत असताना. आणि या 4 धावांनी आम्हाला या ठिकाणी स्कोर पुढे आपण सरकताना बघतोय ती 81वर 81 फॉर द लॉस ऑफ 1. फलंदाज बाद झाले भगवान पानिया पहिला गडी आणि या दोघांनी 66 धावांची पार्टनरशिप केली. आता या दोघांमध्ये 15 धावांची पार्टनरशिप आपण या ठिकाणी बघतोय आणि ती पार्टनरशिप झाली परेश शेट्टी आणि केतन ठक्करमध्ये. गोलंदाज आहेत मैदानावरती ते आपण बघतोय. उदय क्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न, थोडंसं उशीर आले, इनसाइड लागून चेंडू फ्लाय होतोय शॉर्ट फाईन लेगला. कव्हर करेपर्यंत स्क्वेअर लेगचा फिल्डर पोहोचतोय. 1 धाव मिळणार. धावसंख्या 82. 8th ओव्हर इन प्रोग्रेस. तर 7वं षटक संपलं तेव्हा ग्रेची धावसंख्या होती 77. सरासरी 11 त्यांनी राखली आहे. 11 ही सरासरी T20च्या माध्यमातून अतिशय चांगली सरासरी आहे. बॅटन पॅचच्या मध्ये चेंडू बॉटम हँड माहिती आहे. समोर विजय पटेल उभे, स्लोली खेळलेत कारण चेंडू धावबाद होऊ शकतो. अपील होतोय त्या ठिकाणी. एकच यष्टी दिसते, लक्षात घ्या विजय पटेल यांना. तरी पण खूप सुंदर पद्धतीने तिथून त्यांनी थ्रो दिलेला आहे. मात्र सुरक्षित आहेत परेश शेट्टी. पण 1 आहे ना 35 बॉल नहीं 35 बॉल या 50 रन. 35 बॉल या 50 रन. अगर टक्कर ने 35 बॉल पूरा करेंगे तो अंदर आना पड़ेगा. 50 रन पहले पूरे करें तो अंदर आना पड़ेगा. फुल टॉस है यावेळेला. मात्र विजय पटेल समोर उभे आहेत. इज अ गुड फिल्डर. विजयजी जाऊन देणार नाहीत. ही नोस क्रिकेट व्हेरी वेल. पॅशनेट क्रिकेट, पॅशनेट क्रिकेटर. आताच खेळतात ते नेहमी. एन्जॉईंग द क्रिकेट. 21 चेंडूमध्ये 33 धावा केलेत आतापर्यंत टक्करेनी. अजूनही 14 चेंडू अक्रॉस द लाईन ऑन साइडला खेळलेत. 4 धावा मिळतील. चेंडू फ्लाय होतोय मिड विकेटला आणि जोबन चौकार मारत असताना या ठिकाणी केतन ठक्कर एन्जॉईंग द क्रिकेट ॲट दिस एज. आणि ते या 50+ लिजन्स T20 चॅम्पियनशिप 2022 मध्ये तुम्ही 83 धावा बघता या ठिकाणी ग्रे संघाच्या. पहिल्या सामन्यामध्ये षटक 8वं मार्गस्थ असताना ग्रेट बॅटिंग. 22 चेंडू खेळलेत. मॅग्निफिसंट बॅटिंग फ्रॉम ठक्कर. कशी फलंदाजी असं याचं उत्तम उदाहरण प्रस्तुत करत असताना या वयामध्ये सुद्धा जसं मी उल्लेख केला लिजेंड, दे गॉड एक्सपिरियन्स, अनुभव आहे त्यांच्याकडे. यावेळेला क्रॉस द लाईन खेळत. बॅटच्या खूप वरच्या भागाला चेंडू लागला, जास्त लांब जाणार नाही तरी चेंडू जातोय लॉंग ऑनला. 1 धाव मिळणार. सगळ्या गोलंदाजांमध्ये किशोर, विजय पटेल, राजू शेट्टी आणि उदय कुमार, याच्यामध्ये उदय कुमार थोडे इकॉनॉमिकल राहिलेत. बाकी 3 गोलंदाजांना धावा जास्त गेलेत. उदय कुमार जास्तीत जास्त थोडंसं व्हरायटीज दाखवत आहेत. लाईनमध्ये, लेंथमध्ये थोडं वेरी करतायत आणि सातत्याने बदल करत असल्यामुळे फलंदाजाला रीड करावं लागते, खेळावं लागते. त्या पद्धतीने स्कोप देत नाहीत, रूम देत नाहीत, जागा देत नाहीत मोठे शॉट खेळण्यासाठी उदय कुमार कम्पेअर्ड टू अदर बॉलर्स. आणि धावसंख्या झाली ती मैदानावर आपण बघतोय ती आता 88. एक गडी बाद 8 षटकानंतर सरासरी 11. 88 फॉर द लॉस ऑफ 1. ओमटेक्स ICWC ग्रे आफ्टर 8 overs विथ 1 विकेट विथ द रन रेट ऑफ 11 पर ओव्हर. आणि अजूनही बघायचं तुम्ही मैदानावरती बघा 12 overs आहेत आणि याच वेगाने जर धावा आल्या
तर अजूनही मैदानावर ते अजून 120 धावा ॲड करू शकतात आणि धावसंख्या एक्सपेक्टेड स्कोर ज्याला आपण बघतोय ते 200 किंवा 200च्या पलीकडे धावसंख्या ओमटेक्स ICWC ग्रे उभारू शकतो आत्ता हे एक्सपेक्टेड स्कोर म्हणतोय. मध्ये काय घडामोडी होतील, एखादा चांगला बॉलरने विकेट जास्त घेतले, धावांवर अंकुश आणला तर वेग कमी होऊ शकतो, जर तरच्या गोष्टी आहेत. मात्र एक अपेक्षा आम्ही करतो या वेगाने धावा आल्या तर 210 किंवा 215 धावा ग्रे संघ 20 षटकात या ठिकाणी उभारू शकतो. बॅटन पॅडच्या मध्ये फ्लिक केले, चेंडू ट्रॅव्हल होतो मिड विकेटला. गुड शॉट फ्रॉम शेट्टी. बॉलरचं नाव सांगा जरा. मला वाटतं बॅनर्जी आहेत. नाही आहे तर धावसंख्या पोहोचते या 2 धावांनी धावसंख्या पुढे सरकली आहे. एकच 82 वर गोलंदाज आहेत रोमित चौधरी. हवेत खेळलेत आणि विकेट का होईना या ठिकाणी बाद होता येत मैदानावरती. परेश शेट्टी ज्यांनी 2 शॉट अप्रतिम दाखवले, एक फ्लिक दाखवला, एक क्लासिक बाउंड्री दाखवली होती, त्या अपेक्षा वाढल्या होत्या परेशकडून. तर परेश बाद होत आहेत. मला अपेक्षा होती की राजेश सुतार उतरतील, मात्र राजेश नाही आहे. राजेश मागे थांबतोय. या नंबरला राजेशचं नाव होतं, मात्र दुसरे प्लेयर आता मैदानावर उतरत आहेत. सुशील पुरी फ्रॉम हैदराबाद. सो परेश शेट्टी इज बॅक. किती चेंडू खेळलेत, किती धावा केलेत परेशने? 3 चेंडू 5 धावा. परेशने फ्लिक मारल्यानंतर एक शॉट खेळल्यानंतर थोड्या माझ्या अपेक्षा वाढल्या होत्या. 26 चेंडूमध्ये 46 या धावसंख्येवर घेत आहेत टक्कर. त्याने जर 50 धावा पूर्ण केलं तर त्यांना रिटायर करून बाहेर आणावं लागेल, किंवा त्यांनी 35 चेंडू खेळले तर रिटायर करून त्यांना बाहेर आणावं लागेल. जो नियम आहे क्रिकेटचा, जे काही घटना ती आधी घडेल त्याप्रमाणे ते बाहेर येतील. मला वाटतं 50 धावा त्यांच्या होतील आता, आणि त्यामुळे ते थांबून बाहेर येतील नंतर. गोलंदाज आले ते पुरी. आता मैदानावरती सुशील पुरी, न्यू बॅट्समॅन. ब्लू पॅडमध्ये टक्कर, व्हाईट पॅडमध्ये सुशील पुरी. दिस इज हाऊ वी आयडेंटिफाय. हो, गुड डिलिव्हरी. क्रीजचा वापर केला तेव्हाच मला लक्षात आलं की हा चेंडू चांगला पडणार आहे. मैदानावरती गोलंदाज रोमित चौधरी. क्रीज का इस्तेमाल करते हुए गेंद को अंदर लाया उन्होंने. थोड़े हिंदी में करूया, आता हिंदी मध्ये करूया आपण. और गेंद को ऑन साइड में ट्रेन किया, गेंद जाती हुई फाइन लेग की तरफ, और मेरे ख्याल से 3 रन यहाँ पे पूरे करेंगे टक्कर और मैदान के ऊपर दोनों हमारे बैट्समैन. सुशील पुरी, देखिए कभी कभी एक प्लेसमेंट भी 3 रन देता है, उसी का एक एग्जाम्पल था ये. अगर आप गैप में प्लेसमेंट करते हो अच्छी तरह से पीछे आके, तो उसका एक एग्जाम्पल 3 रन से पूरी अपना खाता खोलते हुए और स्ट्राइक को दिया टक्कर के पास. वो जानते हैं कि टक्कर 46 में खेल रहे हैं और उनके बाद अच्छे शॉट्स है. इस बार अगली गेंद को उठा दिया, ओवर पिच थी, गेंद जाती हुई लॉन्ग ऑन की तरफ, वहां पे कैच हो सकता है, लेकिन गेंद चली गई बाउंड्री के. देखना है अंपायर का सिग्नल का इंतजार करना. 6 रन या और 50 रन हो चुका है. केतन को वापस आना पड़ेगा पेविलियन के पास. 50 रन या 35 गेंद जो भी पहला होती है तो बैट्समैन को वापस आना पड़ता है, उनको रिटायर होना पड़ेगा, जो कि यहाँ पे 50+ लीजेंड T20 चैंपियनशिप का रूल है. 35 बॉल या 50 रन जो भी पहला होगा बैट्समैन का, वो उनको आना पड़ेगा. तो उन्होंने 50 रन पूरा किया. 50 रन कितने गेंदे में बनाए? 27 गेंदों में. और कितने बाउंड्री से देखते हैं? 6 बाउंड्रीज है और 1 6 है. मैग्निफिसेंट बैटिंग यहाँ पे करते हुए और वापस आते हुए 50 रन करके मैदान के ऊपर केतन ठक्कर अपने टीम के स्कोर को बढ़ाया उन्होंने 98 के ऊपर. और वो एक तो तूफान वापस आते हुए और मुंबई रणजी का एक तूफान अंदर जाते हुए इस पालघर डिस्ट्रिक्ट का शान भूषण राजेश सुतार, वन ऑफ द अटैकिंग क्रिकेट. स्वतः खुद भारत रत्न सचिन रमेश तेंदुलकर जिनके फैन है, ऐसे राजेश सुतार मैदान के ऊपर, जो कि यहाँ के ऑपरेशन हेड भी है इस इंस्टीट्यूट के और DDCA के हमारे वाइस प्रेसिडेंट भी है, वो अंदर जाते हुए. आमच्या भाग्याची गोष्ट आहे, मागच्या 20-25-30 वर्षामध्ये आम्ही आणि राजू एकत्र खूप काम करतोय क्रिकेटच्या डेव्हलपमेंट प्रमोशनसाठी. आणि इज अ टेरिफिक हार्ड वर्कर.
ॲज अ प्लेयर ऑल्सो, ॲज अ कोच ऑल्सो, ॲज अ क्रिकेट प्रमोटर, ॲज अ क्रिकेट डेव्हलपर. त्यांचे चिरंजीव चिन्मय सुतार मुंबईसाठी खेळत आहेत, इंडियासाठी सुद्धा खेळले अंडर 25. मुंबईला लीड पण त्यांनी केलं चिन्मय सुतारेनी अंडर 25ला. आणि आता स्वतः राजू, कारण राजेश सुतार आणि सचिन जेव्हा उतरायचे ओपनिंगला मुंबईसाठी, काय वादळी बॅटिंग असायची. आय एम प्राऊड, मी भरपूर मॅचेस त्यांचे कव्हर केले ॲज अ कॉमेंटेटर. हो, पहिला चेंडू फक्त लेटकट करत असताना चेंडूला पाठवत आहेत थर्डमॅनला विजय पटेल, स्वतः पायाने चेंडूला अडवत असताना सुतार आपलं या ठिकाणी पहिला चेंडूमध्ये सिंगल पूर्ण करून खातं उघडत आहेत. हे त्यांचं होम ग्राउंड आहे, पालघर जिल्हा त्यांचा जिल्हा, चिंचणी डहाणू हे त्यांचं गाव. त्यांचे पहिले कोच ममसाद सर, ममसाद सरला ते कधीच विसरत नाहीत, कारण ममसाद सरने या राजूला घडवलं, अखरेला घडवलं, भरपूर खेळून पालघरच्या पहिल्या बॅचमध्ये घडवलं त्यांनी. आणि राजेश सुतारने ममसादसारखा गुरु मिळाल्यानंतर अर्जुन कसा घडावा उद्दम मुंबईसाठी ते त्यांनी आपल्या करिअरच्या 9 वर्षाच्या मुंबईसाठी खेळले ते. आणि आजही ते जर इंज्युर्ड झाले नसते, 8 महिने बेडवर गेले नसते, तर ते भारत खेळले असते सेवागच्या अगोदर भारतासाठी. हे माझं नाही, सचिनचं वाक्य आहे. तर 9 षटकानंतर 99 धावा झालेत, 11ची सरासरी ओमटेक्स ICWC ग्रे या ठिकाणी ठेवत असताना पुन्हा हिंदीकडे येऊया. 10वं षटक या ठिकाणी 10वां ओव्हर यहाँ पे शुरू होता हुआ. गेंद को ऑन साइड में रुक के खेला थोड़ा, राजेश सुतार ने गेंद को अपने पास आने दिया, उसके बाद अपने बैट के फेस को ओपन करते हुए ऑन साइड में ड्राइव किया उसे थोड़ा लॉन्ग ऑन की तरफ. 1 रन को पूरा करते हुए अपने साथीदार को रोका उन्होंने. अपने विकेट तो बहुत इंपॉर्टेंट होता है, लेकिन वो दूसरा रन नहीं चाहते थे क्योंकि फील्डर वहां पे तैयार थे. और 1 रन से ये पूरा होता हुआ स्कोर आगे बढ़ता हुआ 100 रन, 2 विकेट यहाँ पे ग्रे टीम का हम देख सकते हैं. उदय कुमार की अगली गेंद, इस बार गेंद को रुक के खेला, गेंद को अपनी तरफ आते हुए उदय कुमार ने बहुत अच्छे फील्डिंग करने, गेंद को जो स्पीड था उसको कम किया उन्होंने एक जंप करते हुए. बहुत कम ऐसे स्पिनर्स होते हैं जो अपने फॉलो थ्रू में गेंद को रोकते हैं, तो उदय कुमार ने बहुत ही आज इस उम्र में भी अच्छी फ्लेक्सिबिलिटी दिखाते हुए गेंद को रोका, वहां पे थोड़ा स्पीड उसको कम किया तो ताकि रन नहीं मिले. और स्ट्राइक रोटेट नहीं हुआ, स्ट्राइक यहाँ पे आप देख सकते हैं पुरी के पास ही रुकता हुआ. अगली गेंद लेग स्टंप के बाहर रखा उन्होंने, लेकिन गेंद बहुत ज़्यादा बाहर चली गई. इसी को ध्यान में रखते हुए हमारे अंपायर वहाँ पे देते हुए इसे मंदार चामरे वाइड करार देते हुए. और अभी तक हमने 7 वाइड देखे हैं और स्कोर को आगे बढ़ता हुआ यहाँ पे आप देख सकते हैं 101 रन 2 विकेट ग्रे. मैदान के ऊपर ये 10वां ओवर चल रहा है. तो 11 ओवर में आप सुदर्शन को आते हुए देखेंगे कॉमेंट्री में. 10-10 ओवर का स्लॉट करेंगे हम दोनों. इस बार गेंद को उठा दिया, मिडिल स्टंप में कैच हो सकता है, लेकिन फील्डर थोड़े पीछे थे, भाग के आगे नहीं आए, वक्त लगा उनको और गेंद नीचे गिरती. वहां पे नो मैच लैंड में 1 रन पूरा किया वहां पे मैदान के ऊपर सुशील पुरी ने. और स्ट्राइक को रोटेट करते हुए स्ट्राइक को दिया रणजी प्लेयर्स मुंबई के हमारे राजेश सुतार को. और वो अभी स्ट्राइक के ऊपर देखना है. राजेश सुतार के बैटिंग को देखने के लिए हमेशा जो हमारे स्पेक्टेटर्स है इंतजार करते रहते. सच ए डेंजरस क्रिकेटर ऑफ दिस डिस्ट्रिक्ट एज वेल एज मुंबई. पीछे आए राजेश सुतार, स्टंप को कवर किया, बैट और पैड को गेंद के लाइन में लाया, बैट के फेस को ओपन किया, अच्छी तरह से गेंद को पड़ा और गेंद को प्लेस किया बैकवुड में आते हुए सिली मिड ऑफ पे. कोई रन नहीं. अगली गेंद फ्लाइट देते हुए, इस बार गेंद को देख सकते हैं शॉर्ट ऑफ लेंथ के माध्यम से गेंद को लाया था. पीछे गए, राजेश ने पहले ही पढ़ लिया था और पीछे जाते हुए वी शेप में इस गेंद को अच्छी तरह से खेलते हुए ऑन साइड में सुतार. देखिए, जिनको ममसा जैसे गुरु मिले हो तो वो बहुत ही बड़ा गुरु दक्षिणा है उनके लिए. और गुरु ने उनको किस सिचुएशन में कैसा खेलना है उन्हें मुंबई के लिए बहुत बार दिखाया उन्होंने. ये उनकी खासियत है, सेलेक्टर करके उन्होंने बहुत साल काम किया मुंबई के लिए. इस बार गेंद ओवर पिच है, गेंद को उठा दिया ऑफ साइड में, गेंद जाती हुई एक्स्ट्रा कवर में, लेकिन गेंद में रुकने में थोड़ा सा वक्त लगा वहां पे फील्डर को और उसी का फायदा उठाते हुए 1 रन पूरा किया. मैदान के ऊपर सुशील पुरी ने स्ट्राइक को रोटेट किया, स्कोर को आगे बढ़ाया. यहाँ पे आप देख सकते हैं मैदान के ऊपर 104 के ऊपर और 104 रन 2 विकेट 10 ओवर की समाप्ति. और हम हमारे वाणी को हम यहाँ पे विश्रांति देने वाले हैं. यकीनन आपने मराठी और हिंदी में हमारे कॉमेंट्री को एंजॉय किया होगा. और अभी आइए एक अपकमिंग यंगस्टर जो मुझे 3 साल पहले मिले, क्रिक इन्फो के लिए काम करे, इन्हें मैं अर्षा भगोले का जीरोक्स कहता हूँ. आइए सुनते हैं
एस सुदर्शनन डोंबिवली से, जो यहाँ पे कमेंट्री करेंगे। धन्यवाद। Thank you, Bala sir. It's a nice sunny morning here, the tranquil ICWC Omtex ground in Safale. Lush green outfield जिसका बाला सर ने बहुत बार जिक्र किया, और sky blue. The two perfect combination for a lovely day of cricket. And lovely day it has been so far for Omtex ICW Grey, who remember were asked to bat first because Blue won the toss and chose to bowl. But at the halfway stage, 104 for 2. They may be grey in their name, but they are smiling bright blue. Five overs done from that other end. It's a stumping appeal. The square leg umpire does not need to move because the batter knows, Sushil Puri knows, he's just overbalanced a touch, and that is enough for the wicketkeeper Dharam Bhai to whip the bails off quickly. That is the fall of the third wicket for Omtex ICWC Grey. What a start for the second half for Team Blue, who had won the toss and chosen to bowl. At a 104 for 2, they wouldn't have been happy with the first 10 overs, but here's a positive start for the second half. It's bowled down leg, but he's collected it wonderfully and whipped the stumps, whipped the bails off. 104 for 3, Sushil Puri returns for 5. We are here at the 50 plus Legends T20 Championship 2022, which is being played at this wonderful facility at the Omtex ICWC Cricket Institute in Safale. It's not too far from the railway station. It's a nice, tranquil outing here. Calm spaces. 104 for 3. Lloyd, their wicketkeeper batter, walks out to the middle. It's a false start. He wasn't ready perhaps. बढ़िया शुरुआत रोमित की इस ओवर का. उन्होंने पहली ओवर में 11 रन दिए थे. स्लो स्टार्ट, क्वाइट अपील, लेकिन हम सब ने देखा कि वहां पर शायद एक आउटसाइड एज था, and which the umpire also spotted. So this has been a good start from the second half. 2 balls, just one, no run yet, and a wicket also to begin with. Now, the timing is suddenly gone off. The first 10 overs seem to be playing on a different pitch. Suddenly you think that the pitch has been changed, because 3 balls in this over, yet a run to be scored. And again, Romit is maintaining excellent control here. Nobody will say that the score is 104 for 3 if you watch these 4 balls. And this is wide. These are the first runs of this half. Remember, we change sides of every 5 overs. So पहली 5 ओवर इस एंड से फेंके गए थे, which is the institute end. And there's another Yorker. Terrific, but they managed to squeeze a quick single. He's played it well, but he take nothing away from Romit, who's bowled terrifically this over. Just 2 runs, and this was the first of the bat. Rajesh on strike now takes guard. Remember, this is the first over of this half from the institute end.
We change sides after every 5 overs. The Institute end and the Safale Railway ground end. Now, there he manufactures room. There he manufactures room. Excellently played. It's all timing, not much power. And as a result, he will get a couple of runs. But it still is an excellent over. 2 runs to end it. 108 for 3 after 11. The first 10 overs were clearly belonged to Omtex ICWC Grey, who were racing along like a F1 track, scoring 104 in the first 10 overs. But here, Romit's second over has just cost them 4 runs. So 108 for 3 after 11 overs. Rajesh Sutar is batting on a runner ball 5 with Lloyd for company, who's on 1 of 4 balls. We are here at the excellent facility of Omtex ICWC Cricket Institute ground in Safale for the 50 plus Legends T20 Championship 2022. This is the opening match of the season between Omtex ICWC Grey and Omtex ICWC Blue, who had won the toss and opted to bowl first. They're managing to just quieten things around as the sun shines brightly. It's not too hot, not too humid, but I think the players might be better judge of that, as 11 overs, 108 for 3. A longish chat in the middle. Who should be bowling, who shouldn't be? Because the spinners, clearly, Vijay Patel has gone for 2 overs for 24, but Romit Chaudhary, 2 overs for 15, and don't forget the couple of wickets that he's picked. So clearly he's been the pick of the bowler so far. The 6th bowler into the attack, Ganesh Rai. 11 overs, 108 for 3. The teams have to use at least 6 bowlers. And 108 for 3 after 11. He's going to run in from over the wicket from the Institute end. It's taking a lot of time to get that field right. Sweeper is on the boundary on the offside. There's a long on, there's a deep mid wicket, there's a deep square leg as well, and a fine leg. Starts off with a length ball outside off that has been pushed towards wideish short third for a quick single. I think Lloyd is pretty happy to give the strike back to Rajesh Suthar, who's really known to hit them well. You might have heard Bala sir talk highly about him. And now you see long off going back, long on already in place. There's a deep point as well. Shortish in length, punched through the offside, through point. They just amble around for a single. The batters, the players outside the field perhaps know there was a second on, but the score moves along to 110 for 3 after 11.2. As I've been saying, it's a quiet start to the second half. पहले 10 ओवर में 104 रन बनाए गए थे, बट केवल 6 रन आए अगले 8 गेंदों में यहां पर. And another, this time it's a wide. A short and it's wide. Lloyd couldn't reach it. But 111 for 3, the score moves to. The first match of this season's 50 plus Legends T20 Championship. The players are all aged 50 and above. And that's why we have interesting rules in this tournament, which I will let you all know. Shot again. Happy to deflect it past, and that's cleverly played. Very, very cleverly played. Was not too short, just a bit short, but outside off. And Lloyd uses all the pace that Ganesh Rai has to offer. Deflects is just enough
to beat the wicketkeeper to his right and shot third to his left. Clever batting. Clever batting. T20 is not always about the power. It's about placement as well. And here is a perfect example from Lloyd. The score moves to 115 for 3. You can catch all the action on Omtex Sports YouTube channel, which you, I'm sure, might be. 115 for 3. After 11.3, Ganesh Rai to Lloyd. He aborts after that run up. Remember the middle overs, the overs 17 to 19. The batting team, if they score 90 or more with 7 wickets or less, they will be getting 5 bonus points. And it's an interesting story to the bonus point. I'll tell you all in a bit. That's full and wide, but too wide, and he lets it be. So if a team scores 60 or more, but without losing a wicket in the first 6 overs, which is the first power play, they can get 5 points. But remember what happened? There were 66 without loss till 5.5 overs, and they ended up losing Punia on the last ball of the power play, which meant they couldn't get those bonus points in the first phase. And again, this passes low. Not much bounce on that occasion from Ganesh Rai. And so I'm sure Omtex ICWC Grey will be wanting those 5 bonus points in the second phase, which is over 7 to 19. They need to score 90 or more in that phase and should lose less than 7 wickets. Short and wide again. Lloyd is struggling to get his timing going. बिल्कुल बल्ले का और गेंद का संपर्क नहीं हो रहा, बट याद रखें उन्होंने बढ़िया सा एक बाउंड्री मारी थी 2 गेंदों पहले. So he's not out of touch, but just trying to get his eye in. Shot again, punched straight to cover. Short cover is very alert, doesn't let any run go there. This is excellent cricket from Omtex ICWC Blue, who are just crawling their way back in the second half. As I say, the last 2 overs, just 12 runs have come, because the first 10 overs had costed 104. So this is really good comeback from ICWC Blue, who had chosen to bowl first. Remember, we are at the 50 plus Legends T20 Championship 2022 at the Omtex ICWC cricket ground in this lovely town called Safale. It's a perfect countryside, tranquil atmosphere, clear blue skies, lush green outfield, perfect conditions for a game of cricket. And it's time for Vijay Patel to come back for another spell. He's gone for 24 of his 2 overs. And he's one of the directors of the Omtex ICWC management. And he will bowl around the wicket. He bowls left arm spin. He's adjusting his field, getting cover to the deep boundary. There was deep point in place. He moves to cover. The cover fielder goes to point. There is a long off, long on in well, and fine leg as well. It's a good quiet phase, and Vijay Patel trying to squeeze in an over or 2. He's bowled 2 overs for 24. Taking a lot of time to get his field right now. Mid wicket goes to the boundary as well, square leg as well, moves back to the boundary ropes. These are all 65-meter boundary, not too long, but remember it hasn't been easy to clear it all. Here's Vijay Patel. And it's a low full toss. He only manages to get it back past the bowler. There isn't a second on. This is quiet phase of cricket. 117 for 3. Rajesh Sutar ambling along to a runner ball 7, and Lloyd is on 6 of 9. Now that is quicker on the pads.
tucked away through square leg this time. There isn't much urgency in the running. They're happy to take those singles. Perhaps they've recalibrated and said, I think 150, 160 could be enough. But it's 117 for 3 at the moment. 13th over in progress. And remember, there's bonus point for the fielding side as well if they manage to grab 7 or more wickets but can restrict the opponent to under 89. In this middle over pace, that's huge, that's in the air. There's a tinge of uncertainty and that is gone the distance. The longer on fielder moved a couple of steps forward and then back, and you almost knew at that point that he's misjudged it and he's done it horribly so. Score moves to 124 for 3 in 12.3 overs, and that is as clean a contact as Rajesh Sutar makes in his career. Left arm spinner has been easy hitting, I must say. Another one, slowish, shortish, uses the depth of the crease, goes inside and pulls it. But there is protection in the deep, at deep square leg. So that will be just 1 run. Rajesh Sutar just reading the conditions perfectly as he moves to 14 of 9 balls with a 6 in place. 14 boundaries scored so far, which are all... Now, he's not getting his timing, but he's not timed it, and that must be a blessing in disguise, because that allows them a couple, and that takes the score to 126. They've hit 12 fours so far, and for a team that hits 15 or more boundaries, they'll be getting 10 bonus point. So they are well on course for that. 15 fours should be the target. They already have 12 there. No pace whatsoever, but it's quick. The fielder at mid-off is quick to get to the ball. 124 the score. It's a very interesting play that's been in progress here. At 13 overs, draw to a close. It's 127 for 3. 13 overs, 127 for 3. Drinks will be taken onto the field. लेकिन काफी इंटरेस्टिंग खेल रहा है आज के दिन का. पहला मुकाबला है इस 50 प्लस लेजेंड्स T20 चैंपियनशिप 2022 का, जो कि ओमटेक्स ICWC ग्रे बनाम ओमटेक्स ICWC ब्लू के बीच खेला जा रहा है. पहली मैच है, जैसे मैं कह रहा हूं, 127 for 3. पहले 10 ओवर्स में ग्रे टीम, जिनको बैटिंग करने कहा गया था बिकॉज ब्लू टीम ने टॉस जीतकर गेंदबाजी का निर्णय लिया था, उन्होंने पहले 10 ओवर में 104 रन बनाए थे. एंड इट सीम्ड दैट बैटिंग वाज प्रीटी इजी. द बॉल वाज कमिंग ऑन वेल, द बाउंड्रीज वर बीइंग क्लियर्ड. बट इन द नेक्स्ट 3 overs, the last 3 overs, only 23 runs have been scored. I say only because 104 was scored in the first 10 overs. So suddenly the conditions seem to have been slowed down a bit. The pitch seems to have eased a bit. And at the toss we heard Rajesh Sutar, the captain of ICWC Grey, suggest that bowling first was the right call, which Uday Kumar did for ICWC Blue. He said that the conditions will be good, but it will get slower as the game goes on, and it is a good toss to win and to bowl first. Excellent facilities here at the Omtex ICWC Cricket Institute in Safale. It's a calm environment here, not far off from the railway station, which is Safale. It's a good 10-15 minute walk. If you take down a rickshaw, it takes about 5 minutes. It's very close to the station. Excellent facilities. There are indoor facilities as well. 11 nets, we are told. 11 indoor nets, जो कि बरसात में काफी यूज होंगी. उन 11 इंडोर नेट्स में से एक पिच विजन का है, जो बहुत कम देखने को मिलता है क्रिकेट जगत में.
13 overs, 127 for 3. Here's Ganesh Rai for his second over. He bowled a terrific first over, which was only spoiled because of a delicate boundary from Lloyd's bat that went through the third region. But otherwise, he's been really good, really keeping it tight. And 13 overs, 127 for 3. Here's Rajesh Sutar. It'll be interesting to see how he tackles Ganesh Rai's wily military medium from over the wicket. That is short, but there is protection in the deep. Remember, if you face 35 balls or score 50 runs, whichever happens earlier, you have to retire, which is what happened with Ketan Thakkar, who scored 52 of just 27 balls featuring 6 fours and a 6. He's retired out, but if the team loses wickets quickly and there is a need, he can go back in. So that is a lovely provision made in this competition, that is the 50 plus Legends T20 Championship 2022, which means that everybody will have to be alert to a chance to bat. That's full, but that's down leg. Lloyd misses the hike, but it is a wide. Is that a huge appeal for LBW? The umpire raised the finger and is gone. Lloyd walks back, and to be honest, he was never looking the part there. And Ganesh Rai gets the just rewards for his efforts. How superbly he's been bowling. This is his second over, but he's really kept the pressure on in the second half. Remember, he came into the attack when Team Grey were flying at 104 for 2, but here he is. He's trapped Lloyd in front, who walks back from 9 of 13 deliveries. He had that delicately timed 4, but on this occasion is clearly done in by the pace, looked to work it around to the onside, missed it completely and was struck adjacent. The umpire Pawan More did take little time to raise that dreaded finger up. But it's been terrific bowling from Ganesh Rai, who's finally in that wicket charts. Jayesh Chunara is the new batter in. He will be on strike. And he had to contend with a superb bowling display from Ganesh Rai. He's not given much room to the batters. He's asked the batters to manufacture the pace. He's been bowling tight lines, bowling the block hole as well. Military medium, and oh, was there a nick? Was there a nick? The reactions suggest so, but you never know. Oh dear. Perhaps there was, because Ganesh Rai had a quiet word with the wicketkeeper Dharam Bhai, who, remember, had inflicted a terrific stumping in the last over, but now he perhaps fails to hold on to a terrific, a relatively simpler chance from Jayesh Chunara. 129 for 4. Will it prove costly? Because remember, bonus points are on play for the bowling team as well. As mid-off moves inside the circle, but he sprayed it down leg. The bowling team, if it manages to pick up 7 wickets and manages to restrict the opposition to under 89 in the second phase, which is over 7 to 19, they will get 5 bonus points. And I'm told that the bonus point, the team which has more bonus points, has an attractive gift. Where's this one? Once again, he manages to get a tickle there. We'll have to wait for the umpire's signal. It is leg byes. That's why there is a fielder in the deep. A fine leg. It's a leg bye. But remember, he's bowling well, Ganesh Rai.
He has given little away to the batters and even managed to keep Rajesh Sutar off strike for most parts. Sutar is batting on 15 of 10 balls with that magnificent 6, which ideally shouldn't have been there. Misjudgment at long gone resulted in that 6, but he is still in the middle and is one of the key batters in this tournament and not just for ICWC Omtex Grey. 131 for 4. Once again down leg. Collects it well, but it's wide, says the umpire Pavan More. If any, this is one blemish in Ganesh Rai's account, who's been guilty of bowling these wides on either side. It's not just down leg, he's bowled a couple of wides on the offside as well. And 132 for 4 is the score, which has 10 wides. This has made excellent contact. I don't know why they brought the long on inside the circle, but Rajesh Sutar, wily as a fox, spots it and thumbs it over wide mid-on. It was full and on the stumps. He just had to make good contact, and he does make excellent contact. 136 for 4, and Rajesh Sutar moves to 19 of 11. Excellent batting condition, as I said. Just seemingly slowing down a bit, but Rajesh Sutar is still in the middle. That is short. That's cut away nicely. But this time there is insurance in the deep. There is a protection at a deep backward point, and that means it will be just 1. But he's making excellent contact. But the thing is, the key part, which is the end of the over, and he will retain strike. 14 overs gone, 137 for 4. "13 fours have been scored, so you still need 2, because the dugout, the Omtex ICWC dugout, is very aware of the boundary count. 15 fours if you score, you get 10 bonus points, and they've scored 13 fours and 2 sixes. They need to hit 10 or more sixes for 20 bonus points, and they just have 3 so far. I beg your pardon, 3 sixes so far. But don't rule out any more, because Rajesh Sutar, a key batter, is in the middle. You still have Ketan Thakkar, who is eligible to bat if the others fall down, because he's retired on 52 of 27 balls. That is the rule of the tournament. If you score 50 or you are in the middle for 35 balls, you will have to retire out and let the others bat, which I think adds a key element to the tactics and the plannings that the teams do. 137 for 4 after 14 overs. And seems that Romit is coming back for his 3rd over. He's given away 15 runs and picked up 2 wickets of his 2 overs. 137 for 4, 13. That is well bowled. He comes down the track, but almost ends up yorking himself, but he knows there is protection in the deep. Signals for just a single. 138 for 4. A team has to hit 15 fours in his innings for 10 bonus points, and at this point, Omtex ICWC Grey have 13 to their name. Another easy single to the onside. Huge cheers from the dugout of Omtex ICWC Grey. Remember, you're watching the 50 plus Legends T20 Championship 2022, brought to you from the Omtex ICWC Institute in Safale. Now that is in the air. He looked to go to the onside, but gets a top edge, but lands in no man's land and will get a single. Fortunate Rajesh Sutar, who moves to 22 of 14. But remember, he's a key batter for ICWC Grey. Rajesh Sutar has represented Mumbai in the Ranji Trophy as well. He's an excellent batter, I'm told. His son also plays for Mumbai in the domestic circuit. That's well struck, but there is protection in the deep. Straight to long gone. Oh dear, oh dear.
Easy run out at the non-strikers end. Oh, that is an unfortunate way. We were just talking about Rajesh Sutar, a key batter for Omtex ICWC Grey. But a powerful biff down the ground has meant that Romit manages to get a finger onto it and it hits the stumps at the bowler's end. How unfortunate is this? We'll have to listen to the man himself. I'll try and get some bites from Rajesh Sutar on the manner of his dismissal, which is very, very unfortunate. Because as a batter, as a non-striker, he was always alert to take a quick single, and that has cost him his wicket here. It's a big, big, big blow for the Omtex ICWC Grey, who've lost their 5th wicket with the score on 140. 140 for 5, with 2 balls to be bowled in the 15th over. And Rajesh is out for 22 of 14. It featured 1-4 and 1-6. We'll get the man himself to talk about that dismissal once he's set. But बड़ा झटका मैं कहूँगा ओमटेक्स ICWC ग्रे के लिए, जिन्होंने 5वीं विकेट खोई है अपनी. स्कोर है 140, 140. और ये आखिरी 2 गेंदें फेंकी जाएंगी इंस्टीट्यूट एंड से, बिकॉज एवरी 5 overs द साइड gets changed. We'll try and get Rajesh Sutar to speak after this over. But here's Romit. He's just keeping things tight. He's already has 2 wickets and has contributed to Rajesh's run out as well. Nitin Akre is the new batter in. And that is the end of 15 overs. +50 Legends T20 tournament. 15 overs have gone. It's the opening match between Omtex ICWC Grey and Omtex ICWC Blue. And we are at the picturesque ICWC Omtex Cricket Institute in Safale. It's not too far from the railway station. It's a lovely facility. There are indoor nets as well. 15 overs gone, 140 for 5, and that means it's time for the side to change, the ends to change. Now we'll see the last 5 overs bowled from the Safale Gaon end. The last 5 overs. It's key for, let me remind you of the bonus points rules. The bowling side has to pick up 7 or more wickets and keep them to under 89 in order to get 5 bonus points. They were 66 for 1 after 6 overs, and now they are 140 for 5, which means they have scored almost 80 runs and have lost 4 wickets. So they will have to keep them to under 9 runs and pick up 2 more wickets in order to be eligible to win 5 bonus points for ICWC Blue. It's a new bowler into the attack. Seemingly bowling leg spin there. Alwyn, the bowler, has been punched through the offside through covers with just a single. The batting team needs to score 89 or more, 90 or more in the middle overs, which is overs 7 to 19. They seem to be on course. That's lifted wonderfully over extra cover. But long off gets around very quickly and it keeps him down to just 2. It's excellent fielding effort, but I think the outfield is quite slow. We've been seeing that all around. If you hit it off the middle of the bat, you get value for your shots. Otherwise, the outfield acts up, slows it down and keeps them to a couple. Once again, loops it up and ease down to long gone for a single. 145 for 5. Omtex ICWC Grey need to score 90 in the middle overs and also
keep it down to 7 wickets or less to be eligible for bonus point. Now this one is swept away nicely. It's a vacant region, real estate, lots of real estate there. But once again, the outfield is slow, which allows the batters to run back for a couple of runs. 147 for 5 after 15.4 overs. That is short and that is wide, that is cut away, but there is protection in the deep. It's been excellent batting conditions. A good score this, but I will still say it's been quite slow after the first 10 overs where there was 104 for 2. It was 66 for, oh, that's a loopy ball. He comes down the track and bashes it towards deep mid wicket. There is a chance for the third, but it's very hot there. And you can understand the batters who are all, remember, aged 50 or more. This is the 50 plus Legends T20 Championship 2022. And that couple brings up a 150 for them. 16 overs gone, 150 for 5. And 4 overs left. And as we get to that last over, I'll tell you another interesting rule in place in this competition. But for now, it's 16 overs done, 150 for 5. $150 for 5 after 16 overs. The last 6 overs, 44 runs have been scored. They're taking their own sweet time to set the field and get the bowlers right. And here's Vijay Patel for his last over. It's not been a good day for him so far. 3 overs for 35 with his left arm spin. And batters have been very happy to score off him. 13 fours and 3 sixes have been scored so far. There are bonus points for the batting side if they score 15 boundaries, 15 fours in their innings, which ICWC Grey, I back them to do that because there are 4 overs left, including the last over, which also is an interesting rule. The runs that will be scored in the last over, the 20th will be doubled and the loss of wickets will lead to -5 runs. But we'll talk more about it as we get to that stage. 3 overs more in the middle overs. And that is loopy, but that's eased through the covers. Lovely cover drive. And it'll be just one. You talk about the cover drive in the men's game. There's Babar Azam, there's Virat Kohli, but there's also Laura Wolfart in the female game who plays for South Africa. And this one was one of those. Lovely cover drive from... that is down the track. And that's hit it lovely, but there is protection in the deep. Long gone does the mopping up. Will be just one for Nitin Akre. And 152 for 5. It's a bit quiet at the moment, but you remember it's the death overs that have begun. Expect some fireworks, but Vijay Patel is keeping it quiet. He's been gone for 35 of his first 3 overs. पहले 3 ओवर में उन्होंने 35 रन दिए थे, but फिलहाल बढ़िया ओवर, 3 बॉल 3 रन दिए हैं उन्होंने सिर्फ, और थिंग्स को टाइट रखने में बढ़िया सा मदद कर रहे हैं. Once again, not much pace. The batter has to manufacture it, but doesn't manage to get it past the bowler who does the mopping up. 153 for 5. This is lovely bowling from Vijay Patel, who's one of the directors of the Omtex ICWC Institute. Now he charges back and hits it over the bowler, but once again long gone in place, which means he will just get one. How much power was there in that stroke? Only the batter Nitin Akre can say. But 16.5 overs, 154 for 5. Last ball of the over, Vijay Patel's last over of his spell.
Once again, eased through the covers. Will they get a couple? No, they might not, because sweeper cover rushes through the ball and will keep it down to just one. So excellent over to cap off what has been an expensive spell. He's gone for 40 of his 4 overs, but just 5 runs of this last over in the death over. So Vijay Patel has bowled a terrific over when it matters in the death over. 17 overs gone. 155 for 5 are Omtex ICWC Grey. They are inching towards that bonus point condition, which is that they need to score 90 and also lose less than 7 wickets. 7 wickets or less in order to gain 5 bonus points in that middle overs, which run from over 7 to 19. They were 66 for 1 after first 6 overs, which was the first power play. Now they are 155 for 5. Change in the bowling. It is bowler name? Uday Kumar, the captain, is into the attack. He's bowled 3 overs, 19 for 1. Lovely shot, that's lifted up, but long on, runs to his right. Doesn't carry to him, and they will just get one. No, a bit of confusion in the running. Nitin Akre wanted a second, but did not get the nod from Jayesh Chunara, and they will just have to settle with 1. I thought he made a good contact there. It didn't travel the distance, neither did it go to the fielder. Just 1 there. Uday Kumar, the captain who chose to bowl, he's been bowling well. Once again, charges down the track. It's a half stop, but they don't run. You can find our scoring at Crick Heroes app, and also you can watch the game live on Omtex Sports YouTube channel. This is coming to you live from the Omtex ICWC Cricket Institute in this lovely ground at Safari. Now once again, Chai looks to force the issue, but cover fielder gets along and he will get just 1, does Nitin Akre. 157 for 5. And they're just trying to force the issue around here. Remember, they have a powerful batter in Ketan Thakkar, who had to retire out on 52. He can bat provided the others get out. But in the middle, misses the sweep. Huge shout for LBW. But I think it's missing leg. And that's what the umpire thinks as well. Mandar Chambre is the umpire now. And Pawan More stands at the square leg region. Lovely loop there. Once again takes the aerial route, but he hasn't hit that well. And it will only roll down towards long on for another single. Uday Kumar is bowling off spin from over the wicket. And I think, if my memory serves me right, he's bowled all those overs from the Safari Gaon end. And he's been very, very economical. Just 22 runs for a wicket. And this is his last ball of his spell. Can he get another wicket? He's almost gotten a wicket. Or has he? Yes, he has. I will have to wait and see if it's a run out or a stumping. I think it should go down as a run out. But nevertheless, 158 for 6. Nitin Akre has to walk back. Run rate of 8.86. 158 for 6, and that is the end of 18 overs, and that also brings down curtains to Uday Kumar's spell. That has been fabulous, to say the least. 4 overs, 22 runs, 1 wicket, and all of those at the time when Omtex ICWC Grey was going at 11 and over. And now, if you look at the present tense, if you look at the score, it's 158 for 6 after 18 overs. And the run rate is
well below 9 and over. So he's been a key figure in doing that. It was 4 overs for 22 for 1. New batter कौन है? Ajay Meher is the new batter in. 2 overs to go. And they are a bit away from the bonus point as well, our team Grey. Because they need to score 90, but they also need to lose fewer than 7 wickets. They've lost 6 wickets. And 2 overs to go. They have scored, remember, they have scored 93 runs in the middle overs. They should not lose 1 more wicket in this over. And then they'll get those 5 bonus points. If they lose a wicket, they might once again lose out on those. Team Blue will not get it because they've scored 90. They've scored over 89, which was the condition. They should have scored, kept them to 89 or less. But they've scored 93. 158 for 6. Last 2 overs to go. I think Kishore Kumar is the bowler into the attack. Or is it Ganesh Rai? Is it Ganesh Rai who's bowled terrific 2 overs for 17? Now they come back for 2. There's a slight overthrow plus a misfield, but it does not result in an extra run. Ganesh Rai is bowling from the Safale Gaon end now. He bowled a couple of overs from this end, the Institute end. But now there's a change in end, which is the end changes every 5 overs. Once again, nudges it with soft hands. Will they run back for 2? They won't because short fine leg gets around very quickly and keeps it down to 1. 15 boundaries needs to be scored. By boundaries, I mean 4s here. 15 4s in an innings for 10 bonus point. But at this point, Grey have scored just 13. Omtex ICWC Grey are 160 for 6. That's well played. That is struck well, but there is field in the deep. Will they manage to get back for 2? No. It is not too cool. As Bala here, sir, once again joins me. Quick thoughts from you. What do you think of this score? Because first half we saw that the batters were scoring very quickly, but things seem to have been slowed down a bit here. नहीं, हमने देखा कि स्टार्टिंग में रन रेट जो था 7, उसके बाद 8.5, 11, 12.5, उसके बाद तो जो स्पिनर्स थे उन्होंने बहुत ही अच्छी गेंदबाजी करते हुए यहाँ पे यकीनन रन रेट को थोड़ा नीचे लाया है, क्योंकि हम एक्सपेक्ट कर रहे थे कि स्कोर 200 या 220 या 230 तक जाएगा. अभी देखते हैं क्या होता है. 163 for 6. Really slowed down as Ganesh Rai once again on the pads, but flicks straight to short field. As Bala here said, it's the spinners that have kept them quiet, and not any other spinner but the captain Uday Kumar, who's bowled 4 overs for 22. And Romit Chowdhury, not to forget him, 3 overs 18 for 2. He will perhaps bowl the last over, but we'll talk about that bridge when we get there. At the moment, it's 162 for 6. The boundaries have completely dried up as the sun has shone brightly. Has he nicked that? No, he hasn't. It's the swish and a miss. The batters are trying very, very hard to get boundaries because remember, it's the death overs, the last 8 balls left in this innings. The score stays on 162 for 6 with Nitin Akre and Ajay Meher trying to force the issue here at the Omtex ICWC Cricket Institute in Safale. It's a picturesque ground here in this suburb of Mumbai. Now it's a huge appeal. He looks to flick it to the onside but misses. We are of course in the Palghar district, which is one of the distant suburbs of Mumbai.
163 for 6 after 19 overs, which means the middle overs officially have ended. And Omtex ICWC Grey have managed to score close to 100 runs. They've scored 99 in this middle overs, which means they get 5 bonus points because they've scored over 90 and also have lost less than 7 wickets. So 5 bonus points for Omtex ICWC Grey, which they had cruelly missed out on in the first phase when they lost that 1 wicket. But 19 overs gone, 163 for 6. Your final thoughts before we get into the last over, Bala sir? नहीं अभी ये आखिरी गेंद आखिरी ओवर का जो यहाँ पे रूल है उसके पास मैं ध्यान यहाँ आकर्षित करना चाहूँगा, क्योंकि ये भी आखिरी ओवर में अगर वो 1 रन निकलते हैं तो 2 बन जाएगा, बाउंड्री मारते हो तो 8 बन जाएगा, 6 मारते हो तो 12 बन जाएगा, लेकिन अगर वो विकेट खोते हैं तो -5 हो जाएगा। तो ये एक रूल है इस 50+ लीजेंड्स T20 चैंपियनशिप 2022 में, तो देखना है इसका फायदा वो कितना उठाते हैं। A timely reminder because this is the last over of the first innings of the first match of this year's 50+ Legends T20 Championship 2022. The score is 163 for 6, but I'm still not ruling out 200 because this is the last over, which means the run scored will be doubled, and if the team loses a wicket, they'll lose -5. Here's Romit Chaudhary. He's given away just 18 runs of his 3 overs, and that's excellent running. It's pierced through the covers. They run 2, but they will get 4 because this is the last over. This is the power play or the power surge over, as I call it. The last over of the innings is the power surge over, which means your score gets doubled. If you lose a wicket, you lose 5 runs as well. And this is a sound start for Team Grey, who've begun with 4. They ran 2, but as the rules suggest, they'll get 4. Now he slices it. Now he beats backward point to his left. And they want a second, but only one batter was interested in a second. They will get just 1. But as the rules suggest, they will get a couple. Because it's the bonus over where every run score will get doubled. This thing changes tactics greatly. It will change tactics vastly. Because they were 163 for 6 at the start of the over. They've already managed to get 6 runs here. Whereas they've only run 3. 169 for 6. Interesting phase. Last 4 balls in this innings left. Romit Chaudhary from over the wicket. Full toss. He smashes it down the ground. There is long on. Will they get 2? They won't. Ajay Meher once again wanted a second, but it was Jayesh's call as he was running to the danger end, and he says, no, I don't want it. It's 6 wickets in. They've lost 6 wickets. They have an in-form batter, Ketan, in the dugout. Ketan was written out. That's huge appeal. The umpire says he stays unmoved. We'll have to wait for his call. Is it a leg by or was there an inside edge? I think there is an inside edge. Or is it? No. He signals a leg by, but they will get a couple of runs because every run scored in this bonus over will get doubled. 172 for 6. 2 balls left in this innings. $173 for 6. We'll get the thoughts of the players, some of the players in the innings break as to what they... Oh, that's clever. That is clever, but will the outfield assist the batter? It won't. Alas, it won't. But they run 3, they get 6. It was full and on the pads. He tickled it fine, did Ajay Meher. He will get 6 runs because of the bonus over, but the outfield... It helps the batter get 3, but it does not run away to the boundary. Last ball of the innings. Romit Chaudhary took Jayesh. And he misses. Oh, what an anticlimactic end to the innings. The first match of this year's 50+ Legends T20 Championship. 179 for 6 for Omtex ICWC Grey, who were asked to bat first after Team Blue won the toss and chose to bowl. They've got to 179 for 6 with only 75 runs coming in the last 10 overs.
I say only because they had scored 104 in the first 10 overs. It's a disappointing finish, I think. But it's also about the conditions to blame. Let's get thoughts of Bala, sir. Your thoughts? They scored 75 after being 104 in the first 10 overs. नाही इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की पहिल्या 10 षटकामध्ये 10.40ची धावांची गती ठेवली आणि नंतरच्या 10 षटकात आपण बघतो ही गती जी आहे आपल्याला ती 7 बघायला मिळाली. त्यामुळे ही गती खाली आली. त्याचं कारण होतं त्यांचे स्पिनर्स ज्यांनी चांगली गोलंदाजी केली आणि सुरुवातीला जी बॅटिंग केली होती पाणी आणि टक्करने जी 7 धावांची पार्टनरशिप केली, राजेशनी चांगली बॅटिंग केली, तर ती धावांची गती जर कंटिन्यूस केली असते ती आपण अपेक्षा करत होतो की 220 वगैरे बघायला मिळतील. तसं नाही बघायला मिळालं. 179 पहिल्या 10 ओव्हरमध्ये 104 आणि नंतर आपण बघतोय या धावा बाकीच्या 7च्या रेटनी आणि त्यामुळे फरक पडलाय. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की जसं मी उल्लेख केला लिजन्स म्हणजे मास्टर्स आणि मास्टर्स म्हणजे ऊन पाऊस खूप पाहिलंय, अनुभव खूप असतो आणि या खेळाडूंनी या वयात सुद्धा एवढी चांगली फ्लेक्सिबिलिटी बॉलिंग असेल बॅटिंग असेल फिल्डिंग असेल याचं कौतुक करायला पाहिजे. या बाजूला दोन्ही संघ ग्रे असेल किंवा ब्लू असेल या दोन्ही संघातील खेळाडूंचं अभिनंदन. अतिशय चांगला खेळ दाखवलाय आणि बादशाहने जी वॉर्मअप घेतली सकाळी सुदर्शनन त्या वॉर्मअपचाही फायदा या मुलांना प्लेयरना झालाय याचा उल्लेख करायला पाहिजे. आणि त्यामुळे आपण बघतोय 180चं टार्गेट दिले 20 ओव्हरमध्ये आस्किंग रन. हॅलो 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 सगळ्या संघनायकांना एक सूचना आहे.
लंच जे आहे कॅफेटेरियामध्ये आपण आयोजित केलं आहे इन्स्टिट्यूटच्या आतमध्ये. आणि जे नवीन दोन संघ आता इथे खेळण्यासाठी येत आहेत दुपारच्या सत्रामध्ये, रॉटरी वॉरियर्स आणि पुणे सुपर किंग्स, या संघटनांना विनंती आहे, लंचची व्यवस्था कॅफेटेरियामध्ये आहे आतमध्ये इन्स्टिट्यूटमध्ये, तिकडे तुम्ही याचा लाभ घ्यायचा आहे. जेवून तयार राहा, तुमचा सामना साधारणपणे 2:15-2:30 सुरू होईल. थँक्यू थँक्यू थँक्यू. नवीन संघ जे आलेले आहेत, रोटरी वॉरियर्स आणि पुणे सुपर किंग्स, त्यांच्या संघनायकांना सूचना आहे आयोजकांकडून, कॅफेटेरियामध्ये तुमचं जेवणाची सोय करण्यात आलेली आहे, त्याचा लाभ घेऊन तुम्ही तयार राहा पुढच्या मॅचसाठी. आणि तसंच आत्ता जे दोन संघ ग्रे आणि ब्लू खेळत आहेत, सामना संपल्यानंतर तुमची सुद्धा लंचची व्यवस्था कॅफेटेरियामध्ये आहे. अंपायर, स्कोरर्स, त्याच्यानंतर आमचे लाईव्ह टेलिकास्ट, डी जे, सगळं आमचं ग्राउंड स्टाफ, सगळ्यांना ही सूचना आहे, कॅफेटेरियामध्ये तुमची सोय आहे. आणि तुमचे ड्रेसेस, नवीन संघ जे आलेत रोटरी वॉरियर्स आणि पुणे सुपर किंग्स, कॅफेटेरियामध्येच तुम्हाला ते हँडओव्हर करण्यात येईल, तिकडेच तुम्ही चेंज करू शकता.
गेम. पहिला चेंडू फुल टॉस करून घेतलं ऑन साईडला वळवत असताना पावा प्ले आहे 6 षटकांचा. तुम्ही 2च प्लेयर बाहेर लावू शकता, त्याचा या ठिकाणी फायदा घेत असताना 2 धावा पूर्ण करतात आघाडीचे दोन्ही फलंदाज आलेले आहेत. तर गणेश आघाडीला आलेत आणि त्यांच्याबरोबर आहेत गणेश राय आणि उदय कुमार कॅप्टन स्वतः. ॲबडमेन गार्डसाठी या ठिकाणी कॉल करतायत मैदानावरती. त्या हेल्मेटमध्ये आहेत ते गणेश राय, विथआउट हेल्मेट आहेत कॅप्टन उदय कुमार, ज्यांनी खूप चाल इकॉनॉमिकल गोलंदाजी या ठिकाणी केली आणि त्यांच्याच त्या स्पिन अटॅकमुळे त्यांच्या आणि रोजच्या स्पिन अटॅकमुळे धावांची गती दुसऱ्या 10 षटकात थोडी कमी झाली ग्रे संघासाठी. मात्र इथे सुरुवात चांगली करत आहेत. काही वेगवेगळे नियम आहेत या 50 लिजन्स T20 चॅम्पियनशिपमध्ये, कारण 35 चेंडू किंवा 50 धावा जसं होतील त्याप्रमाणे प्लेयर रिटायर होऊन पेव्हिलियनकडे येतील. अजून एक नियम असा आहे या ठिकाणी शेवटच्या षटकासाठी, ज्या वेळेला शेवटचं षटक सुरू होतं 20वा आणि त्यावेळेला जर एक धाव काढली तर ती 2 होईल, चौकार मारला तर 8 होईल, 6 मारले तर 12 होतील, विकेट पडली तर -5 होतील. हे असे काही नियम आहेत जे या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीने या लेजंड ट्रॉफीसाठी कृतीमध्ये आणण्यात आलेले वर्किंग कमिटीकडून. आणि अतिशय सुंदर निसर्गरम्य मैदान, या मैदानाला स्वरूप दिलं प्रवीणदादा राऊत यांचा उल्लेख केला पाहिजे, राजेश म्हात्रे आणि सफाळीच्या सगळ्या ग्रामस्थांचा उल्लेख करायला पाहिजे. खूप कष्ट घेतलेत आणि पूर्ण हे डिझाईन जे बघताय या इन्स्टिट्यूटचं हे सगळं आमचे ऑपरेशन एड आमचे राजेश सुतार यांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. विजय पटेल यांचा सुद्धा फार मोठा या ठिकाणी सिंहाचा वाटा आहे. मार्केटिंग एड आहेत ते, आणि तसंच सुरू नाईक हे प्रोजेक्ट एड आहेत, राजेश सुतार हे ऑपरेशन्स एड आहेत आणि समीर गवस आमचे हेड कोच डाव्या बाजूला या ठिकाणी उपस्थित आहेत. गोलंदाजाचं नाव सांगा. सुशील पुरी. चांगली बॅटिंग, 66 धावांची पार्टनरशिप पहिल्या विकेटसाठी आपल्याला ग्रे संघाच्या माध्यमातून बघायला मिळालं होतं मैदानावरती. ते भगवान पानी आणि केतन टक्कर, तशी पार्टनरशिप आपल्याला गणेश राय आणि तसंच उदयच्या माध्यमातून बघायला मिळतंय का उदय कुमार यांच्या माध्यमातून ब्लू संघासाठी या ठिकाणी बघावं लागेल. पुरी सापाळा गावांकडून यावेळेला बॅकफुटला आले, जागा पण चेंडूला कट केलं ऑफ साईडला. चेंडू शॉर्ट कव्हर रिजनमध्ये खूप चांगल्या पद्धतीने फिल्डिंग करत असताना 50+ लिजंड्स, ते का लिजंड्स आहेत का मास्टर्स आहेत याचं उत्तम उदाहरण या वयामध्ये सुद्धा प्रस्तुत करत असताना एक चांगलं क्षेत्ररक्षण करून. द गॉड एक्सपिरियन्स, अनुभव आहे त्यांच्या मागे. ऊन पाऊस खूप पाहिलं आपल्या क्रिकेटच्या आयुष्यामध्ये. आज जरी शरीराची फ्लेक्सिबिलिटी कमी झाली असली तरी त्यांचं कमिटमेंट, त्यांचं पॅशन कमी नाही झाले. चेंडू लॉफ करण्याचा प्रयत्न, शॉर्ट ऑफ लेंथ होता, पडल्यानंतर थोडासा मूव होत असताना चेंडू आउटसाईड द ऑफ स्टंप सुशील राय यांच्या माध्यमातून. मात्र चेंडू आणि बॅटमध्ये फलंदाज त्या ठिकाणी संपर्क आणू शकले नाहीत. स्ट्राईकवर आहेत गणेश राय. प्रति षटकाच्या मागे सरासरी 9 धावा असं उभारावी लागेल तरच ते हा सामना जिंकू शकतील. पहिल्या 10 षटकात ग्रे संघाने 104 धावा कुठल्या होत्या आणि येथे पहिल्या 10 षटकात ब्लू संघ कुठल्या पद्धतीने प्रत्युत्तर देते बघावं लागेल. 66 धावांची पार्टनरशिप पहिल्या विकेटसाठी ग्रे संघाने पाणी आणि तसंच टक्कर यांनी उभारली होती. बॅकफुटला आले, चेंडू बघितलं की पडल्यानंतर जास्तच बाहेर जातोय आणि त्यामुळे लक्षात घेऊन चेंडूला सोडण्यामध्ये भर दिला. नकारात्मक चेंडू असल्यामुळे आमचे दोन्ही अंपायर्स जे नियुक्त करण्यात आले कमिटीमार्फत, पवन मोरे आणि तसंच मंदार चांबरे, अतिशय चांगली कामगिरी आतापर्यंत करत असताना आमचे स्कोरर या ठिकाणी तुम्ही बघताय क्रिक हिरोजच्या माध्यमातून पवनेश गौतम मॅन्युअल स्कोरिंग आणि डिजिटल स्कोरिंग दोन्ही एकत्र करतायत. चेंडू यावेळेला ऑफ फॉली करून क्लासिक ड्राईव्ह करतायत, चेंडू पाठवतायत ते शॉर्ट कव्हर पॉईंटमध्ये. क्षेत्ररक्षक सज्ज आहेत त्या ठिकाणी आणि लिजन्स आपलं टॅलेंट, आपलं पॅशन, आपलं पदलाली ते या ठिकाणी दाखवत असताना मैदानावरती. गणेश राय त्यांच्यासाठी एक स्लिपमध्ये एक फिल्डर आहे, पण बघतोय बॅकवर्ड पॉईंटला एक फिल्डर आहे, कव्हर पॉईंटला शॉर्ट कव्हर पॉईंटला एक फिल्डर आहे, शॉर्ट एक्स्ट्रा कव्हर आहे. यावेळेला चेंडूला थांबून बॉटम हँडचा प्लेस केला, मात्र बीट होते शॉर्ट कव्हरचे त्या ठिकाणी प्लेयर आताला चाटून चेंडू जातो डीप कव्हरमध्ये. लॉंग ऑफच्या फिल्डरला त्या ठिकाणी बॅकअप करण्यासाठी यावं लागतंय. पॉवर प्ले आहे, पॉवर प्लेमध्ये 2 क्षेत्ररक्षक सर्कलच्या पलीकडे तुम्ही ठेवू शकता. तो क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी लॉंग ऑफचा पोहोचतोय, पोहोचेपर्यंत एक धाव पूर्ण करतायत गणेश राय, कन्वर्ट करतायत धावसंख्येला आणि धावसंख्या पोहोचते मैदानावर 4 वर. स्ट्राईक देत आहेत संघनायक या ठिकाणी आपण बघतोय ब्लूचे उदय कुमार, ज्यांनी इकॉनॉमिकल गोलंदाजी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मागच्या 20 षटकामध्ये त्यांनी 4 षटकांच्या माध्यमातून टाकली होती. त्यांनी 4 षटकात अतिशय सुंदर गोलंदाजी करत असताना 22 धावा दिल्या आणि 1 विकेट त्यांनी काढली होती आणि ते स्ट्राईकवर येत आहेत ब्लूचे कॅप्टन उदय. सामोरं जातील रायना
सफाळे गावांकडून फुल टॉस आहे. चेंडू ऑन साईडला आफाम पुल केले. बॅटच्या खूप वरच्या भागाला चेंडू लागलाय. जास्त लांब जाणार नाही. स्क्वेअर ऑफ द विकेट चेंडू जातो. एक चेस करतायत मिड विकेटचे फिल्डर त्या ठिकाणी कव्हर करेपर्यंत 2 धावा पूर्ण करत असताना कॅप्टन आणि या 2 धावाने संघाच्या धावसंख्येला पुढे आकार देत आहेत. या ठिकाणी आपण बघतोय ते 6 या धावसंख्येवर. 6 फॉर नो लॉस. पहिलं षटक जेव्हा ग्रेनी सामोरे गेले होते तेव्हा त्यांनी 7 धावा काढल्या होत्या पहिल्या षटकामध्ये. आणि इथे आपण बघतोय पहिलं षटक पूर्ण होते. पहिल्या षटकामध्ये 6 धावा काढलेत. ग्रेने सुद्धा एकही गडी गमावला नव्हता. ज्यावेळेला टक्करणी मैदानावर खेळले होते ते भगवान पानिया. आणि त्याच्यानंतर आपण बघतोय या ठिकाणी बघतायत गणेश आणि तसंच उदय यांनी सुद्धा पहिल्या षटकामध्ये 1 धाव नक्कीच कमी पडली. रनरेटच्या दृष्टीने बोलायचं झालं आस्किंग रनरेट 9 धावा होत्या प्रति षटकाच्या मागे. त्यांनी 6 धावा काढलेत. 3 धावा थोडेसे मागे चाललेत. त्यामुळे पुढच्या षटकामध्ये थोडासा धावांची गती या ठिकाणी वाढणार या बाबतीत शंका नाही. 180 धावा करायचे. 6 धावा आलेत. 100 अजूनही 74 धावांची गरज आहे. 19 षटकांचा खेळ बाकी. आस्किंग रनरेट आता किती झालाय मला माझे स्कोरर सांगतील. धावांची गती थोडीशी वाढेल या ठिकाणी आणि ती गती त्यांना ठेवावी लागेल. आणि 9.13 धन्यवाद सुदर्शन या ठिकाणी. तर 9.13 अशी धावांची गती ठेवावी लागेल. हा सामना या ठिकाणी जर ब्लूला जिंकायचं असेल तर. T20मध्ये रेशिओ अत्यंत महत्त्वाचे. मर्यादित षटकांच्या सामन्यामध्ये तुम्हाला त्या काळाप्रमाणे त्या परिस्थितीप्रमाणे तुम्हाला पुढे सरकत राहावं लागतं आणि रन रेटवर लक्ष ठेवावं लागतं. तर रन रेट वाढत गेलं तर मानसिक दबाव वाढू शकतो. सायकोलॉजिकल प्रेशर वाढू शकतं आणि याच मानसिक दबावामध्ये भरपूर वेळा संघ सामना गमवतो. मात्र उलट परिस्थितीसुद्धा कधी कधी असे डॉमिनेट करत असतात आणि रन रेट जी हवी आहे त्याच्या पलीकडे रन रेट नेण्याचा प्रयत्न करतात आणि जे प्रेशर आहे तो शिफ्ट करण्याचा प्रयत्न करतात समोरच्या संघावर. लेफ्ट आर्म स्पिन या ठिकाणी पंचण यष्टींच्या मधून टाकत असताना गोलंदाज आलेत मैदानावरती. आपण बघतोय मुकेश पटेल. त्याला बघितल्यानंतर पॅडी मसुरकरची आठवण झाली या ठिकाणी आणि पद्माकर शिवलकर यांची आठवण होते. आज आपण विजय पटेलना लेफ्ट आर्म स्पिन टाकताना पाहिलं. आता ही डावकरी स्पिन यष्टी आणि पंचांच्या मधून या ठिकाणी वळसा घालून गोलंदाजी करतायत. लेफ्ट आर्म स्पिन फार दुर्मिळ असतात. डावकरी गोलंदाज भारतामध्ये आपण पाहिलंय भरपूर. प्रज्ञान ओझा असेल, रवींद्र जडेजा असेल, सब द ब्युटिफुल बॉलर्स लेफ्ट आर्मच्या माध्यमातून एक काळ गाजवला आहे. यावेळेला चेंडू पडल्यानंतर अपील होतोय त्या ठिकाणी. क्लीन बोल्ड होत आहेत आपण बघतोय. तर चेंडू यष्टीला लागून जातोय. पाय त्या ठिकाणच्या पायाला पॅडला ब्रश झाल्यानंतर आणि त्यामुळे या पहिला धक्का दुसऱ्या षटकात या ठिकाणी लागतोय. कारण 9व्या षटकात त्यांचे फलंदाज बाद झाले ते ग्रेचे. मात्र इथे दुसऱ्या षटकात ब्लू संघाला लवकर लागतोय आणि स्वतः संघनायक बाद झालेत. इट इज अ बिग विकेट. कारण ते एक चांगले बॅट्समॅन होते उदय कुमार आणि तेच परत आहेत आणि संघाची धावसंख्या मैदानावर आपण बघतोय ती 6च्या रूपाने असताना. लेफ्ट आर्म स्पिनरची हीच खासियत आहे. कारण एक तर ते क्रीजचा वापर करतात, एक तर पंचण यष्टींच्या मधून यष्टीला वळसा घालून गोलंदाजी करतात. ग्रीप बुधाई नाही गणेश आऊट झाले. धन्यवाद. माझे गुणलेखक आमचं लक्ष वेधत असताना दोघेही सारखेच दिसतात हाईटच्या आणि शरीरयष्टीच्या दृष्टीने. आणि त्यामुळे बघायचं आहे उदयकुमार अजूनही आहेत. मात्र त्यांना झटका लवकर दिला दुसऱ्या षटकात. आणि लेफ्ट आर्म स्पिनरला जेव्हा पहिल्या षटकात जर विकेट मिळालं तर जास्त घातक आणि डेंजरस गोलंदाज त्याच्या लॉटमधल्या त्याच्या पूर्ण कोटामधल्या 3 षटकात तो अजून ठरू शकतो असं म्हणायला हरकत नाही आहे. बोनस पॉईंटची संधी गेली आहे. कारण 6 ओव्हर्समध्ये तुमचे रन तसे 60च्या पलीकडे असायला पाहिजे. तुमचे विकेट पण जाता कामा नये. ग्रेला नक्कीच ते बोनस पॉईंट मिळाले होते पण ते विकेट राखू शकले नाहीत आणि त्यामध्ये बोनस पॉईंट गेले. नंतर त्यांना बोनस पॉईंट परत मिळाले नंतरच्या 10 ओव्हर्समध्ये. ते असं चित्र बदलत राहण्यात. हे बोनस पॉईंटचे गुणसुद्धा वेगळे आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी एक वेगळा प्रयोग लिजन्स ट्रॉफीमध्ये करण्यात आला आहे. चांगली गोष्ट आहे कारण नवीन नवीन संकल्पना नवीन नवीन कल्पना येत असतात. ICC लॉ टेक्निकल कमिटी या सगळ्या गोष्टी बघत असते. अनिल कुंबळे भरपूर वर्ष भारतीय आपले त्याच्यावर त्यांनी काम केलं आणि सातत्याने क्रिकेट जसं पुढे सरकत जातं तसे याच्यामध्ये बदल आत्तासुद्धा आपण पाहिलं. मागच्या वर्षी काही बदल आणण्यात आले. हे आवश्यक आहे. परिस्थितीनुसार काळानुसार प्रेक्षकांनुसार सामना क्रिकेट अजून त्याचा प्रसार चांगला व्हावा, पॉप्युलर व्हावा, प्रसिद्ध व्हावा या दृष्टीने हे बदल केले जातात ICCच्या माध्यमातून. गोलंदाज डावकरी आहेत. नवीन फलंदाजचं नाव पाठवा. एक सबस्टिट्यूट असते त्या कॉमेंट्री बॉक्समध्ये. पंचणी यष्टीला वळसा घालून बॅकफुटला आले.
फलंदाज मुकेश पटेल अतिशय चांगली शैली, क्रीजचा वापर करतायत. त्यांच्या ग्रीपकडे मी बघतोय एक्झॅक्टली ते काय टाकतायत, कारण लेफ्ट आर्म आहे म्हटल्यावर ऑफ ब्रेक, लेग ब्रेक असेल किंवा चायनामॅन, या सगळ्या गोष्टी आपण रीड करू शकतो. आणि त्या पद्धतीने सफळ गावाईंकडून टाकताना या ठिकाणी रवींद्र खाडे आहेत पनामा कॅपमध्ये. यावेळेला मात्र आत आणलंय मिडल स्टंपवर, मात्र चेंडू बॅटला लागलाय असं वाटलं त्या ठिकाणी मुकेश पटेल यांना की चेंडू पॅडला लागला म्हणून अपील करायला गेले. त्यांच्यानंतर लक्षात आलं की मिडलिंग खूप चांगल्या पद्धतीने काढे करत असताना स्पिनरला खेळणं ही तर भारताची खासियत आहे. भारतातले फलंदाज नेहमी स्पिनरला चांगले खेळतात. राहुल द्रविडची अशा कितीतरी असंख्य खेळी आहेत जी तुम्ही बघू शकता. याला चेंडू आत आला होता, अपील नक्कीच झाला होता या ठिकाणी, मात्र चेंडूला ऑन साईडला वळवायचा प्रयत्न, मात्र चेंडू आणि बॅटमध्ये काही संपर्क आला नाही आहे त्या ठिकाणी आणि फेटाळून लावतात. पंच अपील हाईट फॅक्टर होता. पंच विचारतात लाईन ऑफ द डिलिव्हरी, हाईट ऑफ द डिलिव्हरी, डिरेक्शन ऑफ द डिलिव्हरी, इनसाइड आहे जे की नाही, भरपूर प्रश्न विचारले जातात. आणि दोन अंपायर्स म्हणून या ठिकाणी काम करत आहेत तुमच्या माहितीसाठी ते पवन मोरे आणि तसंच मंदार चांबरे. हे कामगिरी पंचांची भूमिका पार पडत असताना यावेळेला चेंडू आपण बघतोय शॉर्ट ऑफ लेंगमधून आला, बॅकफुटला आले, चेंडूने लाईन चुकलाय, चेंडू जातोय मागे, पंचांकडे बघावं लागेल, बॅटला ब्रश करून गेलाय का चेंडू जाणार आहे सीमारेषेच्या बाहेर या ठिकाणी कव्हर करेपर्यंत तिकडे दावा पूर्ण करतायत सातत्याने. आणि एकंदरीत 3 धावा पूर्ण करत असताना काढे आणि या 3 धावांनी आपण धावसंख्या पुढे सरकणार आहे, या बाबतीत शंका नाही. तो व्हाईट +3 अशा 4 धावा या ठिकाणी मिळतील. व्हाईटचा इशारा केला आउटसाईड द एनी डिलिव्हरी आउटसाईड द लेग स्टंप जर गेला तर T20 ते व्हाईट दिले जातात. ते पंच या ठिकाणी करार करत असताना 3+1 4 धावा मिळत आहेत आणि 4 धावाने धावसंख्या आता पुढे सरकते. ती मैदानावरती ती डबल फिगरमध्ये 10 वर. 10 फॉर द लॉस ऑफ 1. याच गोलंदाजाने एक विकेट काढली ती मैदानावरती गणेश राय यांची. अपील होतोय, मिडल स्टंपर खूप सुंदर गोलंदाजी करतायत, दिलंय पंचांनी, बोर्ड वरती केलंय. अजून एक धक्का या ठिकाणी देत असताना लेफ्ट आर्म स्पिनर मिडल आणि ऑफ स्टंपर तो चेंडू होता. चेंडूला खेळण्यासाठी फ्रंट फुटला गेले करे जागेवरूनच आणि त्यावेळेला मात्र चेंडू आत येत होता. हीच गोष्ट पाहिली, चेंडू खूप खाली सुद्धा होता. पंचांनी थोडं वेट केलं, पाहिलं, स्वतःला विचारलं आणि त्याच्यानंतर पाहिलं की सकारात्मक चेंडू आहे आणि चेंडू बॅटने खेळायला पाहिजे. पायावर त्याने घेतलंय. LBWचा अपील असल्यामुळे पायचीचा निर्णय उचलून धरतायत पंच त्या ठिकाणी. आणि पंच आहेत ते मैदानावरती आपण बघतोय ते मंदार चांबरे, त्यांना पायची देत असताना आणि दुसरा गडी बाद करण्यामध्ये लेफ्ट आर्म स्पिनर यशस्वी होत आहेत मुकेश पटेल. मुकेश पटेल लेफ्ट आर्म स्पिनर, डावखरी गोलंदाज म्हटल्यावर नक्कीच खरं स्पिनरची एक खासियत आहे आणि भारत स्पिनरसाठी ओळखला जातो. एक काळ बघा मागे जर आपण गेलो तर चंद्रशेखर असेल, येलापल्ली प्रसन्ना असेल, बिशनसिंग बेदी असेल, व्यंकट राघवन असेल, एक काळ गाजवलंय. आपण आपल्या गोलंदाजीच्या जोरावर समोरच्या संघाला आपण पराभूत केलंय, हे विसरता कामा नये. आणि नंतरचा काळ लेफ्ट आर्मच्या माध्यमातून कधी दुःख खूप होतं. पद्माकर शिवलकरला जर भारत खेळायला मिळालं असतं तर पद्माकर शिवलची जे एकंदरीत रेटिंग होती, त्यांचा परफॉर्मन्स होता, ते लक्षात गेल्यानंतर खूप दुःख होतं की त्यांना भारत का खेळायला मिळालं नाही. कारण कधी असं वाटतं बिशनसिंग बेदी जर नसते तर पद्माकर शिवलकर भारतीय संघात असते असं म्हटलं जातं. सच अ ग्रेट बॉलर स्पिनच्या माध्यमातून. आणि अमोल मुजुमदार आणि ते असे 2 व्यक्ती आहेत ज्यांना जो सन्मान भारतीय तिरंगाचा मिळाला पाहिजे होता तो मिळाला नाही. इंडिया एला खेळले अमोल, मात्र आज मुंबईचे प्रशिक्षक आहेत. मुंबईला अतिशय चांगलं पारितोषिक त्यांनी मिळवून दिलं. सय्यद मुश्ताक अली चषकमध्ये आता विजय हजारेमध्ये सुद्धा मुंबई संघ चांगला परफॉर्मन्स दाखवतोय. पृथ्वी शाह तो याच जिल्ह्याचा आहे. हार्दिक तामोरे याच जिल्ह्याचा आहे. शार्दुल ठाकूर याच जिल्ह्याचा आहे. राकेश प्रभू याच जिल्ह्याचे आहेत. हे असंख्य खेळाडू, मुसाफिर कोटे याच जिल्ह्याचे आहेत आणि हे असंख्य खेळाडू. पूनम राऊत याच जिल्ह्याचे. पालघर हे तिचं होम ग्राउंड आहे, इथूनच ती घडली आहे. पालघर डहाणू तालुका क्रिकेट असोसिएशन या ठिकाणी सातत्याने काम करते. दहिसर डहाणू क्रिकेट असोसिएशन करते, त्याच्यामध्ये भर पडले आता ICW क्रिकेट इन्स्टिट्यूटचं. तर सातत्याने प्रगती होत राहणार आणि पालघर जिल्हा एक खाण म्हणून ओळखली जाते चांगल्या खेळाडूंसाठी आणि ती जी त्यांची ओळख आहे ते आपल्याला सातत्याने बघायला मिळते. आणि या पालघर जिल्ह्यात ते सफाळ्या गावामध्ये हे सुंदर मैदान. नवीन फलंदाजाचं नाव सांगायचं आहे किशोर कुमार, ज्याने सुरुवातीची षटकं टाकले होते. हो, आपल्या क्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न. गोलंदाज आलेत मैदानावरती ते सुशील पुरी, मात्र बॉलरकडून असं काय अपील नव्हता. द डिलिव्हरी विच इज लिव्हिंग आउटसाइड द लेग स्टंप कमिंग ऑन द पॅड पंच कधीच देणार नाही.
जर चेंडू आउटसाईड द लेग स्टंपमधून पिच अप होऊन जर झाला तर मात्र ऑन दी लाईन असेल लेग स्टंप मिडल स्टंप तर ते विचार करतात. तर पनामा कॅपमध्ये फलंदाज रवी काळे, रवींद्र खाडे याच पालघर जिल्ह्याने रवींद्र पाटील सारखा क्लासिक पहिला दिला जीवचंद्राचा टेनिस वर्ल्डला. हो टू द फील्ड तयार नव्हते, डायरेक्ट बुलेट शॉट आला त्यांच्या छातीजवळ आणि ते घेत असताना ते कोलॅप झाले. टेनिसमध्ये असे कॅच घेणं वेगळं आणि लेदरमध्ये एक कॅच घेणं वेगळं. तर इथे जर कॅच घेतला असता तर तिसरा गडी बाद झाला असता. मात्र आज जेल सुटत असताना मात्र पुरी आणि पटेल दोघेही चांगली गोलंदाजी करतायत. यावेळेला चेंडूला लेट खेळलेत आणि चेंडूला ऑफसाईडला पाठवत असताना चेंडू या ठिकाणी पायाने अडवत असताना, पायाने अडवायला हरकत नाही लेदर क्रिकेटमध्ये, मात्र पाय टाकत असताना पायावर जर बॉल गेला तर प्लेअर पडू शकतो. लवकरच फिफा वर्ल्ड कप येतोय दुबईला. क्रिकेट, फुटबॉल, हॉकी फार मोठ्या प्रमाणात, हॉकी राष्ट्रीय खेळ आहे आपला. हो गुड डिलिव्हरी. पुरी थोडासा स्विंग करत असताना या ठिकाणी चांगली गोलंदाजी, चांगली सुरुवात या ठिकाणी करतायत सुशील पुरी आणि मुकेश पटेल. जसा मी उल्लेख केला यांचे विकेट्स दुसऱ्या षटकात पडले कम्पेअर टू ग्रेने मात्र 66 धावांची पार्टनरशिप पहिल्या विकेटसाठी केली होती मैदानावरती. ते पाणी आणि ठक्कर यांनी त्याला उत्तर देताना मात्र यांचे विकेट्स लवकर पडलेत. हा चेंडू मात्र बॅट अँड पॅटच्या मध्ये बघितलं की पावा प्ले आहे. चेंडू काढतायत मिड ऑनच्या डोक्यावरून, चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर. धावांची गरज होती, धावासाठी स्ट्रगल करत होते पुरी आणि पटेलच्या समोर. आणि हे जे चौकार मिळाले ते संजीवनीच्या रूपाने या ठिकाणी ब्लू संघाला काही प्रमाणात ऑक्सिजन देईल असं म्हणायला हरकत नाही आहे. आणि या चौकारामुळे धावसंख्या पुढे सरकते ती आपण बघतोय 16 या धावसंख्येवर. 16 फॉर द लॉस ऑफ 2. बाद होणारे फलंदाज पहिले म्हणजे गणेश राय, त्याच्यानंतर दुसरे फलंदाज दोघेही आघाडीचे फलंदाज परत आहेत उदय कुमार आणि गणेश राय. हा चेंडू डबल माइंडमध्ये अगोदर फ्रंट फुटला गेले, नंतर बॉडीचा बॅलन्स आवरायला गेले, बॉटम हँडच्या माध्यमातून प्लेस करायला गेले. चेंडू स्विंग झाला होता रायच्या माध्यमातून, चेंडू आणि बॅटमध्ये काही संपर्क आणू शकले नाहीत. तर 2 षटक मैदानावर आपण बघतोय. एकंदरीत षटकं पूर्ण होत आहेत 3. पहिल्या षटकात धावांची गती होती 7, दुसऱ्या षटकात धावसंख्या होती 10, सरासरी होती 5, तिसऱ्या षटकात धावसंख्या जरी 16, आस्किंग रन रेट 5.25. आता धावांची गती आपण बघूया. 180 धावा करायचे आहेत, 16 धावा आलेत. अजूनही मैदानावर 164 धावांची गरज. सो 164 रन्स करायचे 17 ओव्हरमध्ये. आणि त्यामुळे धावांची गती 9.65 म्हणजे 9.65 असं धावांची गती हवी आहे, आस्किंग रेट हवी आहे. 9 किंवा 10 धावा ब्लू संघाला कराव्या लागेल हा सामना जर जिंकायचा असेल तर. येस, चेन्नई सुपर किंग्सचा सुद्धा एक मुकेश लेफ्ट आर्म टाकायचे. चौधरी हे पटेल आहेत, खूप सुंदर टाकतात. लाईनमध्ये वेरी करतात, लेंथमध्ये वेरी करतात, रीड करतात बॅट्समॅनच्या फुटवर्कला, विचारपूर्वक गोलंदाजी करतात, व्हरायटी टाकतात, वेगळेपणा दाखवत आहेत. सातत्याने लाईन बदलत ठेवतात आणि सातत्याने फलंदाजाला वैचारिक याच्यामध्ये अडकून ठेवतात जेणेकरून तो फटका मोठा खेळू शकणार नाही. आणि याच गडबडीमध्ये मध्ये एखादा चांगल्या चेंडूच्या माध्यमातून विकेटसुद्धा घेतात. मागच्या षटकात त्यांनी 2 विकेट्स काढले होते. 4 धावा देऊन 2 विकेट्स काढले पहिला त्यांच्या स्पेलमध्ये. हा बदला चेंडू बघा थोडासा मूव होतोय लेग ब्रेकच्या माध्यमातून. यष्टीरक्षक तयार होते, यष्टीरक्षकांनी यष्टी उद्ध्वस्ती सुद्धा केली त्या ठिकाणी. मात्र धोका नाही आहे कारण मैदानावरती आपण बघतोय या ठिकाणी जे फलंदाज आहेत ते सुरक्षितपणे खेळत आहेत. ते म्हणजे रवींद्र खाडे, पाटील, म्हात्रे, बोईर, काळे हे प्रसिद्ध आडनावं. टॅप करत असताना ऑफसाईडला बॅकवर्ड पॉईंटला हो डायरेक्ट हिट, तिथून एकच स्टंप दिसतं. डायरेक्ट हिट देण्याचा प्रयत्न होता. गुड क्रिकेट फ्रॉम ग्रे. अतिशय चांगलं क्रिकेट. लिजन्स मी जसं उल्लेख केला सिरियसली खेळणार कारण 4 संघांना या स्पर्धेमध्ये संधी देण्यात आलेली आहे. ओमटेक्स ICWC ग्रे, ओमटेक्स ICWC ब्लू, रोटरी वॉरियर्स, पुणे सुपर किंग्स. प्रत्येकाला 3-3 सामने खेळायचे आहेत. आज, उद्या आणि परवा असे लाईव्ह टेलिकास्ट तुम्ही या ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून एन्जॉय करू शकता. आम्ही 138 ग्रुपमध्ये लिंक पाठवली आता
यावेळेला चेंडूला ऑफ साईडला टॅप केले, चेंडू जातोय शॉर्ट कव्हर पॉईंटमध्ये. याच्यामध्ये BCCI आणि MCA सुद्धा ग्रुप आहे, महाराष्ट्र क्रिकेट ग्रुप आहे आणि याच्यामध्ये ICCचाही ग्रुप आहे. वेगवेगळे ग्रुप्स आहेत, टेनिस क्रिकेटचे खूप ग्रुप्स आहेत. सगळ्या ग्रुपनी बघावं. पत्रकारांची ग्रुप्स आहेत, समीक्षकांचे ग्रुप्स आहेत. सगळ्यांना हे लाईव्ह टेलिकास्ट पाठवले जेणेकरून सगळ्यांनी बघावं इकडच्या फॅसिलिटीज आणि सगळ्या गोष्टी. सकाळी काही गोष्टी व्हिडिओज मी बनवल्या होत्या ते सुद्धा याच्यात टाकले. चेंडू ऑन साईडला टर्न केले. सफाळ्यासारख्या सुंदर निसर्गरम्य गावामध्ये या ठिकाणी अतिशय सुंदर फॅसिलिटीज या ठिकाणी राजेश म्हात्रे, उन्मेष कुलकर्णी, प्रवीणदादा राऊत यांचाही उल्लेख केला पाहिजे. राजेश सुतार ज्यांनी डिझाईन केलं आहे पूर्ण, आमचे रणजीपटू यांचाही उल्लेख केला पाहिजे. विजय पटेल यांचाही उल्लेख केला पाहिजे. खूप कष्ट घेत आहेत आणि या फॅसिलिटीजचा फायदा आंतरराष्ट्रीय दर्जाचा आपल्या सगळ्या भारतीय सगळ्या स्टेट बोर्डना व्हावं. अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी फलंदाज बघता क्लीन बोल्ड झालेत, खाली बसले, खेळायचा प्रयत्न केला, वरच्यावर बेल्स उडाली आहे आणि त्यामुळे अतिशय सुंदर गोलंदाजी. तिसरा गडी बाद करण्यामध्ये पटेलने या ठिकाणी सिवाचा वाटा उचलला. एकंदरीत मैदानावर त्यांचा दुसरा स्पेल चालू होता. पहिल्या षटकात त्यांनी 4 धावा देत असताना 2 गडी बाद केले होते. या षटकात सुद्धा अतिशय चांगली गोलंदाजी. तर 3 विकेट्स मिळाले, त्यामुळे त्यांना बोनस पॉईंट्स मिळत आहेत. 5 बोनस पॉईंट्स या ठिकाणी त्यांना देण्यात येते. कारण जर बॉलिंगच्या माध्यमातून तुम्ही पॉवर प्लेमध्ये 3 विकेट्स काढले तर तुम्हाला बोनस पॉईंट्स मिळतील. बॅटिंगच्या माध्यमातून तुम्ही जर 60 रन केलं, विकेट न गमवता तुम्हाला बोनस पॉईंट्स मिळतील. मात्र विकेट गमवलं तर ते बोनस पॉईंट्स परत घेण्यात येईल, जे आपल्याला ग्रेच्या माध्यमातून बघायला मिळालं. क्रिकेट धर्मासारखा आपल्या देशामध्ये फार मोठ्या प्रमाणात खेळला जातो आणि मागच्या काही वर्षांमध्ये तुम्ही जर बघाल तर पृथ्वी शा यांनी करिअरची सुरुवात इथे विरारमधून केली. पृथ्वी शा आता संधीची वाट बघतोय. भरपूर प्लेयर्स संधीची वाट बघतायत. आपण बघतोय चिन्मय सुतारसुद्धा संधीची वाट आहे. पृथ्वीने आता सय्यद मुश्ताक इंडियन टीमसाठी तो संधीची वाट बघतोय. चिन्मय अतिशय चांगला परफॉर्म करतोय. वयाच्या 25 अंडर-25ला त्यांनी लीड केलं मुंबईला. इंडियालाही त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स अंडर-25साठी दाखवला. तर चांगलं टॅलेंट आहे, चांगलं पोटेन्शियल आहे. आणि ओमटेक्सच्या माध्यमातून बोलायचं तर काही मुलींनी चांगलं अचीवमेंट मागच्या काही वर्षांमध्ये या ठिकाणी या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून MCAसाठी केलं आहे. मग उल्लेख करायला पाहिजे गर्ल्स अंडर-19 इंडिया बीसाठी चॅलेंजर ट्रॉफी, शर्वी सावे NC अंडर-19 इंडिया कॅम्प याचा उल्लेख केला पाहिजे. MC अंडर-19 मुंबईसाठी शर्वी सावे आणि झिल डिमेलो याचा उल्लेख केला पाहिजे. MC सिनियर टीमसाठी शर्वी सावे, उन्नती नाईक, माई ठक्कर यांचाही उल्लेख केला पाहिजे. या मुलींनी नक्कीच पालघर जिल्ह्याचा नाव लौकिक केलं आहे. माझा लाडका जिल्हा आहे. फलंदाचं नाव पाठवायचं आहे. सुप्रीमो 2दा पालघर जिल्ह्याने जिंकलंय, हे विसरता कामा नये. आणि त्यामुळे राज शेट्टी नवीन फलंदाज. सुप्रीमो चषक जे आमदार संजय पोतनीस आणि अनिल परब यांच्या माध्यमातून आयोजित केलं जातं. आउटसाईड एजला लागून फ्लाय झालाय थर्डमॅनला हा चेंडू आणि चेंडू सीमा रेषेच्या बाहेर जातोय 4 धावांसाठी या ठिकाणी. आणि चौकार मिळालंय आणि चौकार मिळाल्यामुळे धावसंख्या थोडीशी फुलेल या ठिकाणी आणि धावसंख्या चौकाराने पोहोचते ती आता 23 वर. धन्यवाद पवनेश गौतम. डिजिटल स्कोरर आमचे क्रिक इरोस ॲप तुम्ही घेऊ शकता मोबाईलमध्ये. तुम्हाला लाईव्ह स्कोअर बघू शकता या स्पर्धेची. ऑन साईडला चेंडू बॅकवर्ड स्क्वेअर लेगला टर्न केलंय फलंदाजांनी. राज शेट्टी टर्न करायचा प्रयत्न करतात. शेट्टी परिचयाचं आणि प्रसिद्ध नाव आहे क्रिकेटमध्ये. डॉक्टर PV शेट्टी असो, रत्नाकर शेट्टी असो, शरद शेट्टी असो. ऑन साईडला वळवलाय चेंडू डीपमध्ये जातो. मिड विकेटला क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी कव्हर करेपर्यंत भरपूर दाबा मिळतील कारण चेंडू मिड विकेटमध्ये गेलाय. फिल्डरला यावं लागलं लॉंग ऑनवरून. तर राज शेट्टी धावांचा वेग वाढवायचा प्रयत्न करतायत. पण धावांची गती चेस केली जात नाहीये. जी सुरुवातीला 9 होती ती आता 9.62 पर्यंत गेली आस्किंग रन रेट. त्यामुळे ते प्रयत्न करतायत धावांचा वेग या ठिकाणी कसा वाढवता येईल ब्लूच्या माध्यमातून जेणेकरून टार्गेट जवळ जाऊ शकतील. चेंडू आला शॉर्ट ऑफ लेंगमधून पुन्हा एकदा ऑफ पुल करत असताना चेंडू त्याच विभागात पाठवत आहेत. राज शेट्टी मिसफिल्ड होते. 2 धावा पूर्ण होतील. दोन्ही बॅट्समॅन खूप वेगाने धावत करत असतात. बॅकअप होत नाहीये त्या ठिकाणी. बॅकअप आत्ता होतोय. 2 धावा पूर्ण करतायत आणि या 2 धावाने धावसंख्या आता सरकते ती पुढे
27 या धावसंख्येवर राजेश सुतार स्वतः स्लिपमध्ये, स्वतः संगनायक ग्रेचे मॅचचे स्ट्रॅटेजी गेम प्लान या ठिकाणी आखत असे. गॉट अ लॉट ऑफ एक्सपिरियन्स, अनुभव आहे त्याच्याकडे. मुंबईसाठी खेळली भरपूर वर्ष, 9 वर्ष रणजी टीमसाठी. भारतरत्न सचिन रमेश तेंडुलकर बरोबर उतरणारे एक खेळाडू, आघाडीचे सचिनचा आवडता खेळाडू. आणि त्याच्यानंतर मुंबईसाठी सिलेक्टर म्हणून सुद्धा भरपूर वर्ष त्यांनी काम केलं सिलेक्शन कमिटीमध्ये. आणि आज त्यांचे चिरंजीव चिन्मय सुतार मुंबईसाठी खेळत आहेत, ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. जसं मी दैसर डहाणू क्रिकेट संघटना ही जी स्वप्न होतं, संकल्प होतं आमचं, आमदार हितेंद्र ठाकूरजी आमचे अध्यक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून, आणि त्याच्या माध्यमातून 390 क्लबला एकत्र आणण्याचं काम केलं आम्ही लोकांनी. ते उपाध्यक्षसुद्धा DDCचे. आणि 48 मैदानं डेव्हलप झाली या परिसरामध्ये, दैसर ते डहाणूमध्ये. चेंडू प्लेस केले बॅक टू द बॉल. पालघर जिल्ह्यामध्ये तुम्ही बघाल तर बोईसरचं अतिशय सुंदर टाटाचं निसर्गरम्य मैदान, हे एक मैदान ओमटेक्सचं, अतिशय ICWCचं ग्राउंड. राजेश सुतार थोडं मागे येत आहेत आता स्लिपमधून शॉर्ट थर्डमॅनला. ऑन साईडला वळवलंय, वाईडिश मिड डॉनला, कव्हर करेपर्यंत चेंडू मिड विकेटला ट्रॅव्हल होतोय. कव्हर करेपर्यंत 2 धावा पूर्ण करतील राज शेट्टी. तर राज आल्यानंतर धावांचा वेग थोडा वाढवलाय त्यांनी. फार कमी प्लेयर्स पनामा कॅप घालतात. आज पनामा कॅप घालून विक्रमादित्य सुनील गावस्कर वेगवान गोलंदाजांना सामोरं जाते वेस्ट इंडिजच्या. तर एकंदरीत धावा बघतोय आपण मैदानावरती, ते 29 षटकं पूर्ण झालेत मैदानावरती. 5 सरासरी मैदानावर ठेवण्यात आली, ती आपण बघतोय 5.90च्या रूपाने. आता किती रन्स हवेत आणि किती रन रेट आहेत, 180 धावा करायचे आहेत, त्याच्यातले 29 धावा आलेत आपण बघतोय. 151 धावा पाहिजेत आणि आस्किंग रन रेट वाढलाय 10.07. आस्किंग रन रेट आहे 10.07. 10 किंवा 11 धावा करावे लागतील. विकेट्स त्यांचे गेलेत एकंदरीत आतापर्यंत मैदानावर 3. गणेश राय पहिले बाद झाले होते, त्याने एकंदरीत 3 धावा केल्या. उदय कुमार त्यांचा चांगला बॅट्समॅन आणि कॅप्टन होता, तो बाद झाला 2 वर. आणि त्याच्यानंतर तिसरा फलंदाज त्यांचा बाद झाला, तो किशोर कुमार कटवटे, ते बाद झाले आणि त्यांनी सुद्धा 5 धावा. या तिन्ही फलंदाजांना बाद केलं मुकेश पटेल यांनी. त्यांचे 2 षटकं त्यांनी टाकले. पहिल्या षटकात 4 धावा देत असताना 2 गडी बाद केले. दुसऱ्या षटकात मैदानावर 4 धावा देत असताना त्यांनी गडी बाद केले. ते एक म्हणजे 2 षटकं एका विनोदाने 8 धावा आणि 3 गडी बाद. हे त्यांची ॲनालिसिस. अतिशय चांगली गोलंदाजी. फिरकी गोलंदाज तुमच्याकडे T20मध्ये असेल तर धावांचा वेग समोरच्या संघाचा तुम्ही कमी करू शकता, अंकुश आणू शकता, गडी बाद करू शकता, रन रेट शिफ्ट करू शकता, आस्किंग रन रेट वाढवू शकता. हे त्या ठिकाणी चित्र या गोलंदाजांच्या माध्यमातून दिलं. आतापर्यंत सुशील पुरी यांनी 3 षटकं टाकले, मुकेश पटेल यांनी 2 टाकले. त्यांच्याकडे 2 षटकांचा अजूनही कोटा बाकी आहे. सुशील पुरीकडे 1 षटकचा कोटा बाकी आहे. शेवटच्या टप्प्यात ते येऊ शकतात. राजेश सुतार कॅप्टन आहेत ग्रेचे. बॉलिंग चेंज या ठिकाणी सातत्याने करतायत आणि आता त्यांचा तिसरा गोलंदाज आता गोलंदाजीसाठी या ठिकाणी सज्ज होतोय. तर मुकेशजी या ठिकाणी 5 ओव्हर झाल्यामुळे एंड चेंज झालाय. त्या एंडनी त्यांनी 3 विकेट्स काढले आणि या एंडनी तो अजून किती जास्त विकेट्स काढतोय या ठिकाणी बघावं लागेल. इज अ लेफ्ट आर्म स्पिनर आणि 3 विकेट्स 2 षटकात त्यांना मिळालेत. यष्टी आणि पंचांच्या मधून ते फिरकी गोलंदाज आहेत. ते आता लेफ्ट आर्म राऊंड द विकेट या ठिकाणी गोलंदाजी करतील. त्यांची खासियत आहे, जसं मी उल्लेख केला, लाईन अँड लेंथमध्ये बदल करतात, वेगामध्ये बदल करतात, व्हरायटी दाखवतात प्रत्येक चेंडूमध्ये. त्यामुळे सातत्याने फलंदाजाला विचार करत बसावं लागतं आणि याच गडबडीमध्ये एखादी विकेटमध्येच काढतात. हा चेंडू फ्लायटेड दिला, लेग ब्रेक होता, पडल्यानंतर चेंडू थोडासा टर्न होत असताना राजेश सुतार दोन्ही आत डोक्याला आत लावत असताना या ठिकाणी आपण बघतोय, कारण चेंडू जर एजला लागला तर तिथेच फ्लाय होणार कॅप्टनकडे, ही गोष्ट त्याला माहिती होतं. अतिशय चांगलं लेफ्ट आर्म लेग ब्रेक टाकत असताना पुढचा चेंडू यश आणि पंचांच्या मधून लेफ्ट आर्म राऊंड द विकेट. यावेळेला चेंडू थोडासा टर्न झाला, थोडासा. यशचे रक्षक सज्ज होते त्या ठिकाणी. त्या ठिकाणी आपण बघतोय तयार होते की आपल्याला एखादी या ठिकाणी कॅच मिळते का म्हणून तयार होत आहेत त्या ठिकाणी स्वतः यष्टी रक्षक लॉईड. पुन्हा एकदा मुकेश पटेल क्रीजचा वापर करतायत यावेळेला. गुड बॉलिंग युझिंग द क्रीज.
क्रिस कॉर्नरपासून तो चेंडू टाकला तेव्हाच लक्षात आलं चेंडू आतमध्ये येईल, मिडल स्टंप आणि लेग स्टंपच्या मध्ये येईल आणि तो चेंडू त्याच ठिकाणी आला. कारण मोहात टाकायचा प्रयत्न करतायत, त्याला पुढे खेचायचा प्रयत्न करतात जेणेकरून आको आको में इशारा कीपर और बॉलर के बीच में स्टंपिंग घेता येईल. यावेळेला चेंडू खाली राहतोय, बॅकफुटला आले, जागा बनवली, मात्र ती धाव काढायची नाही, धाव बाद होण्याची भीती असते अशा वेळेला. मात्र चांगली गोलंदाजी, हेच तर त्यांची खासियत आहे मुकेश पटेल. युझिंग द डिफरन्सेस, युझिंग द व्हरायटी, युझिंग द लेंथ, चेंजिंग द लाईन सातत्याने आणि अतिशय विचारपूर्वक गोलंदाजी करत असताना असे फिरकी गोलंदाज तुमच्या संघामध्ये असेल तर तुम्ही नक्कीच त्याचा फायदा जास्त उचलू शकता समोरच्या गडी बाद करण्यासाठी. पुढचा चेंडू, यावेळेला चेंडू गुड डिलिव्हरी, लाईन बदलला बघा, लेग स्टंप आणि मिडल स्टंपमधून चेंडूला मिडल स्टंपवर आणलंय आणि चेंडूला सन्मानपूर्वक बचावात्मक पद्धतीने खेळण्यासाठी फलंदाजाला भाग पाडलाय त्या ठिकाणी सन्मानपूर्वक खेळण्यासाठी. दिस इज हाव इज बॉलिंग विथ प्राईड अँड ऑनर. अतिशय चांगली गोलंदाजी करत असताना मुकेश पटेल इन इज पर्सनल थर्ड ओव्हर आणि संघासाठी मैदानावर हे 6वं षटक सुरू असताना टर्न केलं आउटसाइड द लेग स्टंप मधून. अतिशय निर्धाव षटक, 3 षटक टाकलेत, 1 निर्धाव आहे, धावा दिलेत 8, घडी बाद केले 3. पहिल्या ओव्हरमध्ये 2 विकेट काढले, दुसऱ्या ओव्हरमध्ये त्यांनी 3 विकेट काढले होते, 1 विकेट काढले होते, टोटल 3 विकेट. आणि या ओव्हरमध्ये मात्र त्यांना यश प्राप्त नाही केले कारण राजेश सुतारने त्यांना कंटिन्यू केलं की एखादा विकेट जर अजून मिळाला तर प्रेशर त्यांच्यावर वाढवतील. त्यांचा कोटा जर पाहिला तर आतापर्यंत 3 षटक टाकले, 1 निर्धावाने 8 धावा, 3 गडी बाद, 1 षटकाचा अजून कोटा बाकी आहे आणि ते 1 षटक राजेश कधी वापरते ते बघावं लागेल. आतापर्यंत 6 षटकांचा खेळ पूर्ण झाला आहे, 6 षटकांचा धावसंख्या 29 वरतीच थांबली आहे. अजून 151 धावा पाहिजेत. आस्किंग रन रेट आता वाढेल, जो 10.07 होता तो धावांची गती जी आता ब्लू संघाला हवी आहे ती आता वाढणार कारण 151 धावा आता जे हवेत त्यांना आता मैदानावरती एकंदरीत 14 षटकांमध्ये हवेत आणि 10.79 हे आस्किंग रन रेट झाले. धन्यवाद सुदर्शन अँड धन्यवाद आमचे स्कोरर या ठिकाणी पवनेश गौतम. अच्छा अच्छा, येस गवस मला सांगता येते एक ट्रेंड बघायला मिळते की बॅटिंग करतानाच तीच कॅप घालणार, फिल्डिंग करताना तीच कॅप घालणार. तर एक जुना ट्रेंड होता, जुन्या लोकांचा वेगवेगळे पद्धती होते, तेच टी शर्ट घालायचं, तेच कॅप घालायचं, तोच रुमाल ठेवायचा. तर तेच ट्रेंड या सामन्यात सुद्धा बघायला. गोलंदाजीमध्ये बदल आलाय. स्वतः गोलंदाज आलेत अनिल गरत. लिस्टमध्ये नाव आम्ही चेक करतोय, तेच अनिल गरत. स्पिनरवर भर देत आहेत राजेश सुतार, मात्र इथे धावा येत आहेत. ज्या धावा पटेलच्या समोर मागची ओव्हर निर्धाव गेल्यामुळे ब्लू संघावर थोडासा दबाव असेल. आस्किंग रन रेट 10.07 10.79 झालाय. सो दे विल ट्राय टू स्कोर मोर रन्स इन दिस ओव्हर. जास्त दावा करण्याचे प्रयत्न करतील. जेव्हा एखादं षटक निर्धाव जातं तर तेव्हाचा आस्किंग रन रेट आता आस्किंग रनचा भर पडतो, तुमच्यावर दबाव वाढतो. हे गणित आहे क्रिकेटमधलं. बघायचं आहे राज शेट्टी जे सुरुवातीला दावा करत होते ते दावा मिळाले नाहीत मागच्या षटकात, ते काय करतायत त्याच्यावर लक्ष येईल. घरत शेट्टी आहे ना, यावेळेला लेग स्टंपर आहे, ऑफ फार्म पुल केलंय, बॅटच्या वरच्या बघायला चेंडू लागलाय, चेंडू शॉर्ट बॅकवर्ड कॉलला जातोय, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी सज्ज आहे, धावसंख्येत भर नाही, चेंडू डॉट जातोय. किती डॉट बदलेत मला माझे स्कोरर सांगतील जरा आतापर्यंत. पवनेश गौतम, घरत पुढचा चेंडू घेऊन, चेंडू लेग स्टंपवर होता, उशिरा टर्न झाला, बॅटच्या वरच्या भागाला लागून तो जातो डीप फाईन लेग मध्ये. धावसंख्या तो 23 डॉट पडलेत. क्या बात है, गुड बॉलिंग. घरत पुढचा चेंडू घेऊन, बॅट अँड पॅडच्या मध्ये चेंडू लॉफ्ट गेलाय, सेफ शॉट आहे, नो मॅन्स लँड मध्ये स्क्रीनच्या समोर, डीप मधून फार वेगाने त्या ठिकाणी येत असताना फिल्डर परेश शेट्टी. राज शेट्टी स्ट्राईकवर धावांचा वेग वाढवायचा प्रयत्न करतात, मात्र घरत कुठेही संधी देत नाही त्याला मोठे शॉट कन्वर्ट करण्यासाठी.
टर्न झाला थोडासा विथ द टर्न ऑफ साईडला स्क्वायर कट करतायत, चेंडू जाते बाउंड्रीकडे, 4 धावा मिळणार का असा प्रश्न. एक फिल्डर आहे चेंडूच्या मागे. त्याच दरम्यान राजने 2 धावा पूर्ण केले. तिसऱ्या धावांसाठी राज निघालेले आहेत. तिसरी धाव सुद्धा पूर्ण करतायत आणि 3 धावा या ठिकाणी मिळतात. गरजने जागा दिली थोडीशी आणि त्या जागा कन्वर्ट करत असताना धावांसाठी झगडतायत, कारण त्याचा अगोदरचा षटक निर्धाव गेलं होतं आणि या ठिकाणी या धावा पूर्ण करतायत मैदानावरती राज शेट्टी आणि त्यांचे सहकारी. आणि त्यामुळे 3 धावा उशिरा का होईना या ठिकाणी मिळालेत आणि या 3 धावाने धावसंख्या आता पुढे सरकते. एकंदरीत आपण बघतोय 36 या धावसंख्येवर. तर 7 षटकांचा खेळ पूर्ण झालाय आणि 7 षटकांचा धावा बघायला मिळते. 36 गडी बाद झाले. 3 ब्लू संघ ग्रेच्या समोर 180 धावा चेस करत असताना अजूनही 13 धावांचा खेळ बाकी आहे. 180 धावा करायचे. किती धावा हवेत माझे स्कोरर सांगतील आणि रन रेट मला सुदर्शन सांगतील. 144 रन्स नीडेड इन 78 डिलिव्हरीज आणि आस्किंग रन रेट वाढतोय 11.38. सुरुवातीला जो 9 होता तो 10 वर गेला आणि 11.38. हे आनंदाची बातमी असेल राजेश सुतारसाठी, दुःखाची बातमी असेल उदयसाठी. दिस इज हाऊ द स्ट्रॅटेजी मूव्स. गोलंदाज आले ते आतापर्यंत आपण सुशील पुरी पाहिला, मुकेश पटेल पाहिला, अनिल घरत पाहिला. बॉलर आले नितीन. पहिला चेंडू मिडल आणि लेग स्टंपर ऑन साईडला वळवलंय नितीन आखरे. द मॅन फ्रॉम चिंचणी डाणू, मामसाईंचे स्टुडंट्स पहिल्या बॅचचे. पुराणा चावल, जुने प्लेयर्स आहेत हे सगळे. चिंचणी निसर्गरम्य गाव, डाणू चिंचणी अतिशय चांगले प्लेयर्स दिले या गावानी. लेदर क्रिकेटसाठी राजेश सुतार याच गावाला बिलॉंग करतात आणि याच गावामध्ये ममसा सरांनी कॅम्प सुरू केलं. खूप कष्ट करत, तपस्या आणि त्याग करत. त्यावेळेला काय एवढ्या फॅसिलिटीज नव्हत्या. ममसा सर तिथेच राहायचे, तिथेच राहून आपल्या मुलांना त्यांनी घडवलं. त्याच बॅचमधले राजेश, नितीन हे सगळे. पॅटर्न पॅचच्या मध्ये चेंडू बॉटम हँडच्या माध्यमातून ऑन साईडला चेंडू बळतात. चेंडू जातो शॉर्ट मिड विकेटला. क्षेत्ररक्षक मागे कव्हर करेपर्यंत राज शेट्टी एक धाव पूर्ण करत असताना धावसंख्या सरकते ती आता 39 वर. मुंबई टेनिस बॉल क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष उमेश मांजरेकर आणि सचिव चंद्रकांत शिंदे यांनी शुभेच्छा पाठवलेत लिजन ट्रॉफीला. ऑफ साईडला प्लेस केले. चेंडू ट्रॅव्हल होतोय डीपमध्ये. त्या ठिकाणी 26/11 टेनिस विश्वाची लिजन ट्रॉफी घाटकोपरला पंतनगरच्या मैदानावर खेळण्यात येईल. सगळे लिजनचे टीम्स त्या ठिकाणी पोहोचतील टेनिस क्रिकेटमधलं. आणि इथे तुम्ही बघताय ते 50+ लिजन्स T20 चॅम्पियनशिप्स 2022 जे आयोजित केले जाते ओमटेक्स ICWC यांच्या मार्फत. चांगली गोलंदाजी हळूहळू या ठिकाणी आखरे फॉर्ममध्ये येत असताना काही गावं पालघर जिल्ह्यात आहेत. दांडी, चिंचणी हे खाण आहेत क्रिकेट टॅलेंटचे. जेव्हा आम्ही बोईसरच्या मैदानावर बसतो T20साठी 15 दिवस मागच्या वेळेला आलो होतो आम्ही MCच्या टुर्नामेंटला T20च्या. काय फाईट बघायला मिळाली, काय टॅलेंट्स बघायला मिळाले. चेंडू यावेळेला ऑफ साईडला कट करण्याचा प्रयत्न. चेंडू फ्लाय होतो, चेंडू जातो मागे. आता आम्ही 3 दिवस या ठिकाणी मी आणि सुदर्शन या ठिकाणी कॉमेंट्रीसाठी आहोत आणि त्याच्यानंतर 24, 25, 26ला पुन्हा एकदा सफायला आम्ही येतोय विठ्ठलवाडी इथे टेनिस बॉलची क्रिकेटची टुर्नामेंट शेवटचा टप्पा कव्हर करण्यासाठी. ती टुर्नामेंट 7 दिवसाची आहे. सुरुवातीला दुसरे कॉमेंटर्स कव्हर करतील. चेंडू बॅटम पॅटच्या मध्ये हवेत खेळलेत मात्र सेफ शॉट आहे. चेंडू जातोय ऑर्थॉडॉक्स लॉंग ऑनला. त्या ठिकाणी कव्हर करेपर्यंत बघतोय चांगली फिल्डिंग मैदानावरती आपण बघतोय परेश शेट्टी यांच्या मार्फत स्किट करत असताना. चांगलं मैदान असेल, इन्फ्रास्ट्रक्चर सुंदर असेल, लश ग्रीन मैदान असेल, त्या मैदानावर क्षेत्ररक्षणाचा आनंद घेण्याचा एक वेगळं वाव असतं आणि ते दाखवत असताना या ठिकाणी परेश शेट्टी. तर 8 षटकांचा काही पूर्ण होते. धावसंख्या झाली 41. गडी बाद झाले 3. या दोघांमध्ये किती पार्टनरशिप झाली ती मला जरा सांग, कारण तिसरा गडी बाद झाला तेव्हा धावसंख्या मैदानावर होती 19. 22 धावांची पार्टनरशिप आत्तापर्यंत या दोघांमध्ये झाले. राज शेट्टी आणि त्यांचे सहकारी जे आहेत रवींद्र काडे यांच्यामध्ये गुड पार्टनरशिपची गरज आहे ज्यावेळेला तुमच्या विकेट्स पडतात. आणि त्यामुळे अजूनही किती धावा हवेत आता आपण बघूया. 41 धावा आलेत 8 षटकानंतर. 180 धावा करायचे. धावा किती हवेत मला सांगतील आमचे सहकारी गुणलेखक आणि रन रेट किती वाढतोय ते सांगतील. 72 चेंडूमध्ये 139 धावांची गरज आहे.
पवनेश गौतम सांगतायत आणि रन रेट वाढलाय, आस्किंग रन रेट 11.5 हिट, 11.5 धावांची गती हवी आहे ब्लूला. 72 चेंडू आणि 129 धावा. पाण्याची गरज. हिवाळा सुरू झालाय. हे थंडीचे महिने म्हणजे क्रीडासाठी अत्यंत पोषक वातावरण असणारे महिने. याच महिन्यामध्ये कलाकडा महोत्सव सुद्धा फार मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यात होतो. मग तो सफाईला असेल, वसई तालुका कलाकडा महोत्सव, सुदर्शन यंगस्टार ट्रस्ट, ज्या ट्रस्टसाठी आम्ही संस्था ज्या स्थापित झाली तेव्हापासून काम करणारे आम्ही एक व्यक्तिमत्व आहोत. आणि याच्याच माध्यमातून वसई तालुका कलाकडा महोत्सव डिसेंबर महिन्यामध्ये 26 डिसेंबर ते 31च्या दरम्यान चिमाजी अप्पा क्रीडांगण, नरवीर चिमाजी अप्पा क्रीडांगणावर पार पाडला जातो. भाऊसाहेब मोळ, अप्पा आणि यांची पूर्ण टीम अतिशय चांगल्या पद्धतीने ही स्पर्धा आयोजित करते कितीतरी वर्ष. आणि याच स्पर्धेने अतिशय चांगले खेळाडू दिले, त्याचे उल्लेख या ठिकाणी करणं अत्यंत आवश्यक आहे. आनंद मेनिजेस सिडनीसाठी जो ऑलिम्पिकमध्ये धावला होता तो याच खेळाडूने याच कलाकडा महोत्सवाने दिलं आहे, याचा उल्लेख करणं आवश्यक आहे. हा असा पालघर जिल्हा आहे याने इंटरनॅशनल ॲथलीट दिलेत. तर 90 षटक सुरू होते. सामनाकडे जाऊया. 72 चेंडू 129 धावांची गरज. क्लीन बोल्ड झालेत. मिडल स्टंपर चेंडू होता. राज थोडासा लेझीनेस फुटवर्कमध्ये दिसला बदल त्यामध्ये, थकलेत असं जाणवलं आणि चेंडूच्या रेषेत व्यवस्थित नाही आले आणि चेंडू यष्टी घेऊन जातोय. गोलंदाज होते मैदानावरती, आपण ते बघतोय अनिल घरत, आणि त्याने ही पार्टनरशिप या ठिकाणी तोडलेली आहे जी ग्रोथ होती मैदानावर. कारण तिसरा गडी बाद झाला तेव्हा धावसंख्या होती 19, चौथा गडी बाद होतो तेव्हा धावसंख्या झाली 41. या दोघांमध्ये काही प्रमाणात पार्टनरशिप ग्रो होत असताना घरतने मात्र एक खाली चेंडू ठेवत असताना त्यांना बीट केलं आणि चौथा गडी या ठिकाणी बाद होतोय. अजूनही 71 चेंडू बाकी आहेत. 129 धावांची गरज आहे ब्लू संघाला हा सामना जिंकण्यासाठी. तर कलाकडा महोत्सवाविषयी आम्ही बोलत होतो. पहिला कलाकडा महोत्सव जर पाहिलं तर 1960 साली हा कलाकडा महोत्सव जर पी आर राऊत असेल, अप्पा पेटे असेल, एम जी पाटील, मार्शल डिसिल्वा, पुरुषोत्तम गरब यांनी सुरू केलं. आणि त्याच्यानंतर ही स्पर्धा यंगस्टार ट्रस्टच्या माध्यमातून सातत्याने ही स्पर्धा भरवण्यात आली. मग अप्पा असतील, भाऊसाहेब मोळ असतील, रमेश कुबळ, मुकेश सावे, प्रवीण राऊत जे यांनी इथे सुद्धा कष्ट घेतलेले आहेत, सतीश वर्तक, प्रज्ञेश वनमाळी, जितेंद्र शाह, सतीश नाना वर्तक असं म्हणायला पाहिजे, जगदीश राऊत, हेमंत मात्रे, या लोकांनी कष्ट घेतले आणि सातत्याने हा महोत्सव सुरू ठेवला. पंकज ठाकूरचंही नाव घ्यायला पाहिजे या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर आनंद मेनिजेससारखा खेळाडू घडला आणि या कलाकडा महोत्सवाच्या माध्यमातून गौतमी राऊत असेल, पल्लवी राऊत असेल, प्रीती देसाई असेल, कबड्डीचे प्लेयर्स आहेत, लेस्ली डायस असेल, डॉन डिसिल्वा असेल, अंबरीश एल्मेडा असेल, संकेत समील असेल, सुमंगल गावणकर असेल, ज्योत्स्ना डायस, विजय लोंगे असेल, रेगा लोपी असेल, सचिन वैती असेल, वैभव असेल, मुबारक काझे असेल, जनीव कारवलो असेल, अभिजित अटकर असेल, पूजा कोठारी असेल, रोहन साटम, हे सगळे या जिल्ह्याचे वेगवेगळ्या गेम्सचे, वेगवेगळ्या स्पोर्ट्स अँड गेमचे खेळाडू आहेत जे वसई तालुका कलाकडा महोत्सवामधून घडलेले आहेत, प्रोडक्ट्स आहेत. बोलायचं तात्पर्य काय, पालघर जिल्हा हा क्रीडा जिल्हा म्हणून भविष्यामध्ये ओळखला गेला तर आश्चर्य वाटायला नको. गोलंदाज आहे जयेश, नवीन फलंदाज आले ते आता तर हे पालघर जिल्ह्याविषयी आम्ही, जो माझा लाडका जिल्हा आहे, यंग टॅलेंट ऑब्झर्वर म्हणून भरपूर वर्ष काम करत असताना ठाणे जिल्ह्याने आणि पालघर जिल्ह्यासाठी अमूल्य असं आम्ही काम केलं आहे भारतासाठी, याचाही आवर्जून उल्लेख करणं आवश्यक आहे. आणि हे सगळे टॅलेंट सर्च करत असतो आम्ही. यंग टॅलेंट रिसोर्स डेव्हलपमेंट अशी संस्था आहे, वेंगसरकर याचं काम बघतात BCCसाठी आणि सातत्याने हे टॅलेंट्स डेव्हलप करून पुढे पाठवण्याचं काम राष्ट्रीय क्रिकेट अकॅडमी, नॅशनल क्रिकेट अकॅडमी करत असते. थोडा साईडला आहे ना. सामना सुरू होतोय पुन्हा एकदा. घरत विकेट काढत असताना त्यामुळे परिस्थिती थोडीशी बदलते. फलंदाज आहेत ऑल्विन. कालीचरण यांनी या इन्स्टिट्यूटला भेट दिली थोड्याच दिवसापूर्वी. दॅट वॉज अ बिग अचिव्हमेंट फॉर ICWC. या क्रिकेट इन्स्टिट्यूटसाठी ती अभिमानाची गोष्ट होती. गोलंदाज आहे जयेश, घरत नाही, जयेश चुनारा आहेत गोलंदाज, घरत नाही आहेत. चांगला फ्लाईट देत आहेत चुनारा.
बॅट्समॅनला आपल्या घराच्या बाहेर बोलवायचा प्रयत्न करतायत फ्लाईट देत असताना. किती स्पिनर्स फ्लाईट देतात असे आहे संशोधनाचा विषय. टर्न झाला, लेग ब्रेक झाला, लेंथ बदलली होती यावेळेला. आउटसाइड दी लेग स्टेममधून चेंडू टर्न करत असताना. यही तो पहचान है मुंबई की, यही तो पहचान है पालघर जिल्हा की. टर्न, स्पिन, बॉम्ब्स आवश्यक आहे. भारत याच्यासाठीच ओळखला जातो. इरापल्ली प्रसन्न असो, चंद्रशेखर असो, व्यंकट राघवन असो, बिशन सिंग बेदी असो, किती सामने फिरकी गोलंदाजीच्या जोरावर या सगळ्यांनी जिंकलेत. आमचा एक ग्रुप आहे बँगलोरचा. या ग्रुपमध्ये स्वतः चंद्रशेखर सुद्धा भरपूर लिहितात, इरापल्ली प्रसन्ना सुद्धा भरपूर लिहितात. अतिशय चांगली माहिती त्यांच्या काळातली मिळत असते आपल्याला. बॅकफुटला आले चेंडूला, ऑफ साईडला कट केले, चेंडू ट्रॅव्हल जातोय बॅकफुट पॉईंटला आणि त्या ठिकाणी कव्हर करेपर्यंत धाव नाही, डॉट जातोय. तर चांगली गोलंदाजी या ठिकाणी, अप्रतिम गोलंदाजी आपल्याला बघायला मिळाली. ग्रे संघातील आमचे जयेश चुनारा मेडन ओव्हर, दुसरं निर्धाव षटक. याच्या अगोदर मुकेश पटेलने एक निर्धाव षटक टाकलं होतं आणि आता जयेश चुनार आपल्या पहिल्या स्पेलमध्ये निर्धाव षटक टाकत असताना विकेट सुद्धा चुनाराने काढली आहे. त्यामुळे त्यांच्या चुनाराचे येणारे 3 षटक अत्यंत घातक, विस्फोटक आणि यश देणारा असेल. ग्रे संघाला या बाबतीत शंका नाही. स्पिनर्स रीड करावं लागतं. किती कॉमेंटेटर्स असेल ते स्पिनर्सचं विश्लेषण खूप चांगल्या पद्धतीने करतात. सुरेश सरैया, करमरकर, संत या गोष्टीवर आम्ही खूप चर्चा करायचो. याच गोष्टीवर त्याच्यासाठी अभ्यास, त्याच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने रीड करणं, बॉलला सांगणं. यावेळेला चेंडू फुल लेंथ होता, ऑन साईडला लॉफ केला, मात्र चेंडू आता तो निसटतोय. त्या ठिकाणी असं वाटलं जेल घेतला जाईल, जेल सुटतोय. एक धाव पूर्ण होते. ग्राउंड स्टाफने सुद्धा अतिशय सुंदर काम केलंय. ग्राउंड स्टाफचं मी अभिनंदन करतोय. अतिशय लश ग्रीन ग्राउंड, 6 टफ विकेट्स आहेत, प्लॉट आहे या ठिकाणी या मैदानावर सफाळ्याच्या. या बॅट अँड पॅटच्या मध्ये चेंडू लॉफ केलंय. यावेळेला समोर खेळलेत, चेंडू एक धाव मिळेल. पंचांचा जवळजवळ डोक्याच्या बाजूने चेंडू गेला. आमचे फोटोग्राफर सुद्धा जवळजवळ हेल्मेट घातलेलं नाही, पनामा कॅप आहे. कॅमेरा तुटला तरी चालेल पण त्यांच्या डोक्याला चेंडू लागता कामा नाही. त्यांच्या बाजूने जात असताना चेंडू, कॅमेरामॅन नॉर्मली मैदानाच्या आतमध्ये असं जाऊ शकत नाहीत, मात्र ते पंचांच्या मागे उभेत सुरक्षितपणे. त्यांना काळजीसुद्धा घ्यावी लागेल. याच्यावर सुद्धा ICCचा नियम येईल. लाईव्ह कॅमेरा असा माणूस जाऊ शकत नाही, पण एक कॅमेरा आतमध्ये जात असतो हँगिंगच्या माध्यमातून. हो, पोचतायत सुरक्षितपणे. मागच्या काही वर्षांमध्ये ज्या पद्धतीने कॅमेरामध्ये जी क्रांती झाली आहे ती खरंच कौतुकास्पद आहे. काय व्ह्यूज दाखवतात, काय टेलिकास्ट असतं. चेंडू बॅट अँड पॅटच्या मध्ये ऑन साईडला चेंडूला वळल्या, बॅटच्या खूप वरच्या भागाला लागल्या, चेंडू लांब जाणार नाही. एकच धाव मिळणार. धाव संख्या सरकते ती आता 44 वर. अभी तो दिल्ली बहुत दूर है. 180 धावा करायचे आहेत, 180 रन बनाने हैं. मुंबई भारताची क्रिकेटची पंढरी म्हणून ओळखली जाते. हो, बॅट अँड पॅटच्या मध्ये चेंडू ऑन साईडला खेळलेत, मिड विकेटला एक धाव मिळणार या ठिकाणी. धाव संख्या 45. मुंबईला क्रिकेटची पंढरी का म्हटली जाते त्याचं कारण आहे, मुंबईने 41 वेळा रणजी करंडक जिंकलंय. आणि एक काळ तुम्ही मागे बघून बघाल तर मुंबईचे 5 ते 6 खेळाडू भारतीय संघात असायचे. आता नो डाऊट सूर्यकुमार यादव, व्हॉट अ बॅटिंग इन T20 वर्ल्ड कप, मिस्टर 360. त्याच्यानंतर श्रेयस अय्यर, हे दोघेही आता टीममध्ये आहेत. रोहितला थोडा आराम देण्यात आलेला आहे बोटाला लागल्यामुळे. बॅट अँड बॅटच्या मध्ये चेंडू ऑन साईडला खेळले, चेंडू ट्रॅव्हल होते मागे. शार्दूल ठाकूर यांना आपण पाहिलंय. तर काही मुंबईचे खेळाडू आहेत संघामध्ये जे सातत्याने आपल्याला खेळताना दिसत आहेत. ते मुंबईचे जुने दिवस परत एकदा येतील का? सचिनने खूप चांगलं वाक्य बोलले होते आम्हाला. मला म्हणाले जर मुंबईचे खेळाडू भारतीय संघात आपल्याला जास्त बघायचे असेल तर रणजी सातत्याने 8 वेळा मुंबईने जिंकलं पाहिजे. सातत्याने 8 वेळा रणजी करंडक जिंकलं पाहिजे. तेव्हा मुंबई पुन्हा एकदा त्या जागेवर येईल आणि त्यांचे जास्त खेळाडू भारतीय संघात आपल्याला दिसू शकतील. धावसंख्या झाली ती 10 षटकानंतर 46 आणि इथे 104 धावा होत्या ग्रेच्या. आणि त्याला उत्तर देताना ब्लूनी 46 धावा केलेत, म्हणजे जवळजवळ 58 धावा मागे पडलेत ते. आता उरलेल्या 10 षटकात त्यांना धावा करायचे आहेत 134 आणि आस्किंग रन रेट वाढतोय 13.40. हां, तर इथे आम्ही आमच्या वाणीला विश्रांती देतोय. 10 षटकं पूर्ण झाले, लंचसाठी सुद्धा ब्रेक घेतोय. आणि या माझा आवडता समालोचक, माझ्या खूप अपेक्षा आहेत कारण यंग आहेत. सुदर्शन फ्रॉम डोंबिवली,
आणि हळूहळू तो डेव्हलप करतोय. कॅथलिक जिमखाना आमच्याबरोबर तो काम केलं त्यांनी, तेव्हाच आम्ही त्यांच्या प्रेमात पडलो. आणि आमचे मिसेस नेहमी सांगते, आमचे इव्हेंट मॅनेजमेंटचे इन्चार्ज ओनर, की सुदर्शनला जास्तीत जास्त संधी द्यायला पाहिजे. म्हणून आम्ही लेदरला त्यांना या ठिकाणी लॉन्च केलं आहे. भविष्यात सुद्धा अजून चांगली कॉमेंट्री त्यांच्या माध्यमातून ऐकायला मिळेल. मी सुदर्शनला विनंती करतो, इंग्लिश आणि हिंदी दोन्ही या ठिकाणी 5-5 ओव्हर त्यांनी करावं. धन्यवाद. थैंक यू बाला सर फॉर दोज वर्ड्स. लेकिन अब इस मैच की यदि हम बात करें, आखिरी 10 ओवर का खेल, 134 रन की ज़रूरत ओमटेक्स आईसीडब्ल्यूसी ब्लू टीम को. एंड Raj Shetty and Olwin, they are sadly going nowhere with their batting. 5 from 13 for Raj and 2 of 7 for Olwin. And Jayesh, after bowling a maiden, continues for his second over. This has been a pretty one-sided chase, I must say. 179 that Omtex ICWC Blue, IC Grey made. I thought that they might be a bit under par because of the way they were batting the first 10 overs, where they had raced to 104. But it seems that it should suffice them for next 2 games. As a touch shot, but it's cut straight to the fielder. Oh my God, only one batter runs. Only one batter runs, and as a result, the other batter has to walk back to the pavilion. This is so unfortunate. Very, very unfortunate. Omtex ICWC Blue lose their 5th wicket, and half the side is back in the dugout for them, and this is not a very good sight, I must say. Hmm. 46 for 5. It was a rocket arm to the wicketkeeper. And a call that was a big yes turned out to a limp no. And as a result, Raj Shetty, or in fact, it was Olwin who has to walk back. 46 for 5. 134 runs away are Omtex ICWC Blue at this picturesque ground of Omtex ICWC Cricket Institute in Safale. It's a wonderful venue. The facilities are top class. There are 11 indoor nets as well. And one of them has a pitch vision access as well, which is, I'm told, the only one in India. And it is the second in the world after the one at Lord's Cricket Ground in England. Nitin Akre was the fielder on that occasion. But yeah, we were talking about the facility here. New batter. New batter. Romit Chaudhary, the new batter. He's on strike. He's almost pulled it to short cover. Just land short. But Romit bowled a terrific spell. Bowled a terrific spell with the ball. Almost turned it around in the second half. But he has a mountainous task at hand. They need 134 in less than 10 overs, which means it's almost undoable, because the best, even after a wonderful fluid start, Team Grey had managed only 104 in the first 10 overs. So 134 under 10 and over at this ground, at this condition, or another. I think batting first, Rajesh Sutar, who also knows this ground pretty well, the captain of Omtex ICWC Grey, has figured out that the slow bowlers are the way ahead.
on this track. He's bowled plenty of spin, and not for nothing, they've picked up 5 wickets. Of course, one was a run out, but Mukesh Patel, what an opening spell that was. 3 overs, 1 maiden, 7 runs and 3 wickets. Was just telling them earlier, Mukesh Chaudhary from Chennai Super Kings impressed in his first stint in the IPL last year. He used to take the new ball, open the bowling, and another Mukesh with the new ball is working magic here at the ICWC Omtex Cricket Institute in Safale. 10.3 overs, 46 for 5, and Jayesh Chunara continues. Once again, bowls it slow. He manages to get some power, but won't get more than a single there. 11 ओवर के बाद 46 पे 5 और नितिन आकरे आ गए हैं फिर गेंदबाजी के लिए. उनकी तीसरी ओवर है ये. एक्शन बढ़िया है और यहां पर हवा में खेल दिया गया है. फील्डर से दूर है, लेकिन केवल एक ही रन मिलेगा. बढ़िया एक्शन का मुजाहरा यहां पर. ज्यादा लंबा रन अप नहीं है, ऑफ स्पिन डाल रहे हैं, बट वो लोड की जो बात करते हैं, रन अप और उसके बाद का जो लोड, प्रिटी क्लासिकल ऑफ स्पिन एक्शन के साथ. भले उनको अब तक विकेट नहीं मिला हो, बट रन्स. फिर एक फॉरवर्ड डिफेंस यहां पर. अंथरूनी किनारा लगा और बॉल लेग साइड पे रोल करता हुआ. बढ़िया गेंदबाजी. और मेरे ख्याल में ओमटेक्स ICWC ग्रे जिन्होंने पहले बल्लेबाजी किया, उन्होंने वो एक्सपीरियंस यूज करके अपने बॉलर्स को यहां पे काम पर लगाया गया है. बढ़िया शॉट. फील्डर वहां मौजूद, लेकिन फील्डर बने दर्शक. टॉस्ड अप, फुल गेंद थी और राज शेट्टी ने बढ़िया कदमों का इस्तेमाल करके पिच तक आए और लॉन्ग ऑन को बस एक दर्शक बना दिया. क्लियर किया आसानी से और 6 रन यहां. वेल, दैट केम आउट ऑफ द ब्लू. दे वर स्ट्रगलिंग टू पुट बैट ऑन बॉल. रन स्ट्राइक रोटेट करने का स्ट्रगल कर रहे थे, लेकिन बढ़िया. 17 गेंदे 18 गेंदे खेलकर 12 रन बनाए अब राज शेट्टी ने. शायद उन्होंने कंडीशंस को थोड़ा अच्छी तरीके से परख लिया है अब, लेकिन ये बढ़िया शॉट. ज्यादा गति नहीं थी गेंद में, टॉस्ड अप था. कदमों का बढ़िया इस्तेमाल, बेहतरीन इस्तेमाल और 6 रन. 11.4 overs, 54 for 5. The target is still way away. 126 in 50 balls. और फिर कदमों का इस्तेमाल, फुल टॉस लिया है, लेकिन इस बार उतना डिस्टेंस नहीं मिला और लॉन्ग ऑन के भी काफी आगे गिरता हुआ. बस 1 रन मिलेगा उनको. But it's good to see that intent now, using his feet, trying to manufacture the power, the stroke. There you go. There you go. If you get stuck in the crease, it is difficult to get bat on ball. और stumping अपील की गई थी, लेकिन the umpire says he's well in. 12 ओवर की समाप्ति पे 55 पर 5 है ओमटेक्स ICWC ब्लू. अब देख रहे हैं 50 प्लस लेजेंड्स T20 चैंपियनशिप 2022. एक 15 मिनट का वॉक है. काफी बढ़िया सा फैसिलिटी है. ऑलमोस्ट नेचर के बीचों बीच ये फैसिलिटी तैयार किया गया है. जयेश चुनारा अपने तीसरे ओवर ऑन द ट्रॉट. 2 मेडन और तीसरी ओवर उनकी अभी चालू है. 14 गेंदर डालकर उन्होंने अब तक कोई रन नहीं दिया है और 1 विकेट भी लिया है. तो बढ़िया सा गेंदबाजी का प्रदर्शन चल रहा है यहाँ पर.
And ICWC Blue, where do they find a batter to score? Where do they find someone? Or where do they find that big stroke? We saw one from Raj Shetty in the previous over, but can he keep going? Because otherwise this game's right away slipping out of their hands. They're still 124 away and just have 45 balls to get there. और इस बार थोड़ी तेज गेंद की, फुल और ऑफ स्टंप के बाहर. राज शेट्टी, रोमित चौधरी इनफैक्ट थोड़े सरप्राइज हो गए वहां पर. That's well played. स्ट्राइक रोटेट कर रहे हैं, लेकिन क्या स्ट्राइक रोटेशन इज द नीड ऑफ द आवर? Will it be enough if they just rotate strike at this stage? It's a big no. Remember, there are also bonus points at play, and at the moment Omtex ICWC Blue, they perhaps won't be thinking of any of it, while even as Team Grey collects bonus points one after the other. They managed to pick 5 bonus points the first 6 overs. The condition was that the bowling team should pick 3 wickets and keep the opposition to under 59. But 58 for 5 after 13. That's smashed. Smashed. And does he find the gap? No, he doesn't. Deep mid wicket does well. And they will get just one. It's interesting that Team ICWC Omtex Grey is also on course to pick up another 5 bonus points in the middle phase. They need to pick a total of 7 wickets in the phase from over 7 to 19, and also keep the opposition to under 89 runs, which they are very well on course to do. So Grey already picked up the bonus points the first 6 overs. That is lovely shot, but doesn't clear the fielder. Will not get anything more than a single. So unfortunate that Raj is trying to get those big shots away. He's not making decent contact. Another loopy ball. This has got up high in the air. The bowler says it's mine, and the bowler takes it. And Romit Chaudhary, in a bid to accelerate, in a bid to find that big spot, in a bid to access the vacant sweeper cover region, has only managed to sky one for the bowler Nitin Akre to take it comfortably. They slide further, do the Omtex ICWC Blue. They lose their 6th wicket with the score on 61, and they are well away with 119 needed more. (61 for 6 in 13.4 overs. Rajesh Rane is the new batter in. And remember, this is a round robin league format. Till the end, the topper of the table wins the championship, the 50 plus Legends T20 Championship 2022. So teams would also want to be mindful of the fact that they don't fall way behind in that net run rate, which Omtex ICWC Blue are in danger of. Now that is eased away through the offside. They don't even run. They are still 119 runs away.
and this could be a big win for Grey if and when they get there. And you didn't see a lot of spin in the first innings, even though Uday Kumar just kept it tight. He managed to get a lot of purchase, but there wasn't a lot of turn, which is seen in this innings. It's 14 overs gone, 62 for 6. The last over from this end, the Safalegaon end. We change ends here every 5 overs. So the last 5 overs of the match will be bowled from the Institute end. Nitin Akre is done with the ball. 4 overs, 23 runs and a wicket. And Raj Shetty. Raj Shetty has placed 25 balls for his 17. He can only face a 10 more before the others get a bat. The rules say that a batter needs to retire if he gets to 50 or 35 balls, whichever is earlier. Raj Shetty is on 17 of 25. And he's on strike to face Jayesh Chunara from the looks of it. And he's happy to let it go. Bhagwan Pania, in fact, is into the attack. Played a lovely knock with the bat up top. 33 of 21. And has he edged it? Yes, he has. A lovely catch at the first slip. Was almost unnoticed because of the muted celebrations. But it means that ICWC Blue have lost their 7th wicket with a score on 62. And this is getting bad to worse for Team Blue. And Bhagwan, what a start. Bhagwan Pania opened the batting for Omtex ICWC Grey after they were asked to bat first. Remember, Team Blue won the toss and chose to bowl. They never were in the game. First 10 overs, 104, 66 of which were scored inside the power play, which with Pania scoring 33 of 21 and Ketan Thakkar eventually having to retire out on 52, which as per rules, a batter needs to retire out if he gets to 50 or faces 35 balls, whichever is first. (62 for 7). Vijay Patel walks out at number 9. He bowled a 4-over spell that cost them 40. The final over just gave away 5. Was a recovery of sorts, but clearly it's not helping the Team Blue. Vijay Patel taking his own time to mark his guard. It's almost a lost cause for them. और भगवाना दूसरे ही गेंद में उन्होंने विकेट चटकाया और इस बार लेग स्टंप के बाहर लेफ्ट हैंडेड विजय पटेल जो अब स्ट्राइक पर हैं. 63 for 7 स्कोर है अब. राउंड द विकेट आते हुए यॉक किया गया है उनको, बट जस्ट मैनेजेस टू स्क्वीज इट आउट टू द ऑफ साइड. A friendly reminder about the umpires Pawan More and Mandar Chambre, and I have my fellow scorer here Pavanesh Gautam, and we are the commentators Sudarshanan here and Balasubramanian Iyer, who called the first 10 overs and is gearing up to call the next match as well. Kick off the next match in which Pune Super Kings and Rotary Warriors will be playing in a bit. We'll get to you the timing soon. It was to start at 1:30, but we are running a bit late. Not too much. We'll be getting
the official timings to you soon. But for now, the Omtex ICWC Team Blue versus Team Grey, and Team Grey are bossing, and that is an understatement. They have Team Blue 63 for 7. The last ball of the 15th over and the last ball of the end. And Vijay Patel happy to block it out, see off a lovely first over from Bhagawan. And that concludes the 15 over, 63 for 7. And at this very stage, if my memory serves me right, Team Grey were 150 for 4. They were batting on a different surface altogether, although they were slowing down at that point. But eventually, as it turns out, 179 is very, very enough. 30 balls to go, 117 required. Always talking money, only hit your chain. Show me how you love me. I don't want your bling, baby. Bade bade baatein zyada kare na tu brag. I don't want that Gucci or money wala tag. 15 overs, 63 for 7, 117 more needed. Raj Shetty will face Jayesh Chunara into his last over. Look at those figures. 3 overs, 2 maidens, 3 runs and a wicket. He's also started with a dot and a single in this one. Rajesh Sutar is marshalling his troops, expertly doing so, knows these conditions well. He's one of the men behind this excellent facilities, that is the Omtex ICWC Cricket Institute in Safari. Vijay Patel, Rajesh Matre and Unmesh Kulkarni, the directors of this institute. Flatter outside off. They're just trying to play the innings off. Think they are mindful of the net run rate that could come into picture, but this is a hammering. And Jayesh Chunara is only too happy to string in more dot balls in this innings. That's pulled past mid-wicket inside the circle. Taking his time to set the field because Raj Shetty is still there on 18 of 27. He has hit the only 6 in this innings. They are far, far away from that bonus point for sixes, for which a team needs to hit 10 sixes in an innings for 20 bonus points. They are also well off the 15 fours limit for a 10 bonus point win. Where's that? Where's that? He's lofted it, but long on is halfway in and he retrieves the ball easily. 16 overs done, 67 for 7, 4 overs to go. 113 more needed. Let's talk about this lovely facility that we are bringing this coverage live from. It's the Omtex ICWC Cricket Institute in Safari. Not too far from the railway station. It's situated in the middle of nature. Lush green outfield, trees all around. If you look at the institute end, there are mountains overlooking this facility, and it has 11 indoor net facilities, one of which is a pitch vision assisted one, which we are told is only the only one in India and only the second in world cricket after the one at Lord's. Sinoktimova is a
query for stumping. I think is well in. Bhagwan Pania, the bowler. And that's cut away well. So also a facility where international teams come to get acquainted to the Indian conditions. The Zimbabwe men and women's under 19 teams had just frequented here. So did the Sikkim men's team. They just left last week. They were here around till 11th of November. The Zimbabwe under 23 tour to India was also taken place at this facility in July, August. So lots of international sides frequented to get used to the Indian conditions, as we see Vijay Patel make his way out after being dismissed. So it's a pretty one-sided tournament, but take nothing away from this surface. The track seemingly getting slower, but it still has a lot in it for batters who are stroke makers, as we saw with Raj Shetty hitting that lovely and sadly the only six in this inning so far in a couple of overs ago. There are runs for the taking, but need to get your eye in. 67 for 8 is not a pretty picture as Bhagwan picks up his second wicket. Seems there's a substitute, Srinivas, who's batting now. Low full toss. For 8. Loopy loopy delivery, well outside off, and easy leave for the batter. This is of course the first match of this year's 50 plus Legends T20 Championship 2022. Now that is a bat swing to remember, but does he get the result? Yes, he does. It's a one bounce 4, and as I said, Raj Shetty once again with the goods. Comes down the tracks, makes excellent contact, and that is what you need. Take a look at those replays if there are. That bat swing is one for the ages. You need to frame it and you need to emulate it on this surface. Comes down the track, has a clean swing of the blade and sends it to the deep mid-wicket fence. 17 overs gone, 73 for 8. Raj Shetty, the only one man standing, is on 23 of 29 with 1 4 and a 6. So just a total of 3 boundaries in this innings. 3 बक्षिसं या सामन्यानंतर या ठिकाणी देण्यात येईल. या पहिल्या T20 मॅच मधला बेस्ट बॅट्समॅन, बेस्ट बॉलर आणि मॅन ऑफ द मॅच हे तिन्ही पारितोषिक आपण राजेशजी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण देणार आहोत. या गोष्टीकडे मी लक्ष वेधतोय कारण आमचे डिरेक्टर हे बक्षीस समारोह राजेश म्हात्रे यांच्या शुभ हस्ते 3 बक्षिसं सामना संपल्याबरोबर या ठिकाणी देण्यात येईल. दोन्ही संघनायकांनी याची नोंद घ्यावी. Of course, the first match of the day. Omtex ICWC Blue versus Omtex ICWC Grey. Coming up next is Rotary Warriors versus Pune Super Kings. We should have it running pretty soon, but we'll come back with the official announcement of the time because we are running a bit late.
And here's Mukesh Patel for his last over. 3 wickets in his opening spell. Can he finish up with a 5? 2 wickets in hand. And he has 5 balls to get it. 73 for 8. Here he goes over the onside, clears mid-on, gets 4. Dharam Bhai, the wicket-keeper batter, makes good contact, makes lovely contact, and there's no protection in the deep. Think it's the first boundary of the bowling of Mukesh Patel today, and it says how well he's bowled today. Once again, pushed towards, oh, there's a misfield. But long off, gets around and does the mopping up. A couple of runs there. Just 4 fours in this innings. And played well. Mukesh Patel in his last over, taking some beating there. Once again, a half tracker, misses it, misses the pull. It's played well. 79 for 8. He goes over the offside. Once again, there's no one in the deep. But will the outfield prevent the boundary? I think it's slowing down. And they will get a couple. With just a single there. I think the team blue wants to take it till the last over. They don't want to get bowled out, which is understandable. Once again takes the aerial route over the offside this time. The fielders halfway through to the sweeper boundary will just get a single. But for now, today Mukesh Patel is done. 4 overs, 1 made and 16 runs and 3 wickets. और आर्किटेक्ट थे इस बड़ी जीत का, हम कह सकते हैं. 3 विकेट चटकाए उन्होंने पहले ही पावर प्ले में. He opened the bowling from the Safari ground end and picked up 3 wickets in his first 3 overs. Thereon was always a lost battle. 18 overs gone, 82 for 8. And here's Bhagwan. So full toss. Looped it and only managed to squeeze it too long off. Here's an announcement. एक सूचना आहे, रोटरी वॉरियर्स आणि पुणे सुपर किंग्स या दोन्ही संघांना विनंती आहे, तयारीने राहायचं आहे. तुमचा टॉस हा सामना झाल्याबरोबर होईल. मात्र सामना जो सुरू होईल तो 15-20 मिनिटांनी पंचांचं लंच झाल्यानंतर होईल. आणि 2 संघ जे आतमध्ये खेळत आहेत, तुमचा बक्षीस समारंभ इथे होईल. ते जायस आहे मॅन ऑफ द मॅचचा, त्या ठिकाणी तुम्ही जमा व्हायचे सामना संपल्यावर. एक अजून एक सूचना आहे, जे 2 संघ आता खेळतील मैदानावरती याच्यानंतरचा सामना रोटरी वॉरियर्स आणि पुणे सुपर किंग्स या संघनायकांना विनंती आहे की बादशाह अहमद तुमचं या ठिकाणी वॉर्मअप घेतील, तर तुम्ही तयारीने राहावं. बादशाह अहमद आमचे ट्रेनर या ठिकाणी आलेले आहेत, ते तुमचं वॉर्मअप घेतील. Next game will be between Rotary Warriors and Pune Super Kings. The toss will be immediately after this clash. Bacha Sayyed is ready with the warm-ups for the next 2 sides. But for now, tossed up, he misses. The keeper misses as well. And Bhagwan has his hands on his head. And another chance for a wicket. And I think it would have been a big one of Raj Shetty, who's on 23 of 30. $88 for 8. And he misses again, does he?
Goes off his pads, perhaps. We'll have to wait for the umpire's call. But it rolls towards deep third. They've run two. Is it a leg by or is it off the bat? It is leg bys indeed. Two umpires who are braving the sun, Pawan More and Mandhar Sambre. Big shout out to the both of them as well. 19 overs gone. 90 for 8. And so last over to go, 90 needed. Let me remind everybody watching, it is a bonus over. The runs you score in this over gets doubled. If you lose a wicket, 5 runs get deducted. But sadly, Omtex ICWC Blue have left them a lot of runs. 90 needed. And that is cut away. Does it get to the boundary? Might just not, because there's not enough power in it. But at the most they can get 72 in the final over if you assume that he'll get hit for 6s. Raj Shetty is on 32 of 33 now. 92 for 8. In fact, 94 for 8. He'll get 4 because they ran 2. Every run gets doubled in this over. Now he steers 1. Left of backward of point. Will just get a single that gets converted into 2. You're watching the 50 plus Legends T20 Championship 2022 live from the ICWC Omtex Cricket Ground in Safale. 96 for 8. That is short, almost a return catch. Rotary Warriors and Pune Super Kings getting ready for the next clash. They are all set to warm up on the sidelines with Badshah Sayed, our trainer. Goes over the onside to deep mid wicket. Score moves to 98. The only academic interest in this match is to whether they will get to 100. Or will it be a big, massive loss? They do move to 98. 2 balls to go. And remember, every run gets doubled in this over. This is the last ball that Raj Shetty will face. He's placed 35 balls for 31. But he is at the non-striker's end. And here's the last ball, and that brings up the 100 as well. A small consolation. Final ball. He hits it in the air. The bowler takes it, and that is it. Oh my God. Would you believe it? It was 100 for 8, but the last ball wicket means the run come down to 95. It'll be -5 because the last over, if you score a run, it gets doubled, but if you lose a wicket, you lose 5 runs. And as a result, Omtex ICWC Blue finish on 95 and go down by 84 runs. That concludes the first match where Omtex ICWC Grey have notched up a huge 84-run win. But don't go anywhere. First opening match of this year's 50 plus senior T20 Championship 2022 has come to an end. ICWC Omtex Grey winning it by a huge 84-run margin. And I'd request all the captains as well as Ketan Thakkar, Mukesh Patel and
to come to the stage to the left of the commentary box for the short presentation. I will also request one of the directors, Rajesh Matre, to gather for the presentation. मेरा कुछ कुछ कहना नहीं कोका मेरा कुछ कुछ कहना नहीं कोका मेरा कुछ कुछ कहना नहीं कोका तेरा कोका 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 फ्लोर पे चक्कर काटे जैसे लट्टू बेबी तू है टोटा तेरे आजू बाजू टट First match done. से बनी हो रबड़ की Omtex IC वाली है ये लड़की कान में आ एक बात बताऊं दिखता भी बढ़िया हूँ अच्छा कमाऊं तू बोले तो मम्मी से कह के तेरे मेरे रिश्ते की बात चलाऊं शर्मा गई सर्वोत्कृष्ट या सामन्यातला बेस्ट बॅट्समॅन बेस्ट बॉलर आणि मॅन ऑफ द मॅच हे आम्ही या ठिकाणी जाहीर करतोय आणि आमचे डिरेक्टर ओमटेक्स ICW क्रिकेट इन्स्टिट्यूटचे या ठिकाणी हे बक्षीस समारंभ या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते होईल आणि मी विनंती करतोय ते राजेश म्हात्रे बंटीदादा यांना आणि त्यांच्या शुभ हस्ते या बक्षीस समारंभ आपण करूया या ठिकाणी. मेरा कुछ कुछ कहना नहीं कोका मेरा कुछ कुछ कहना नहीं कोका मेरा कुछ कुछ कहना नहीं कोका तेरा कोका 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 तर मी माईक सुपूर्द करतोय ते सुदर्शन यांच्याकडे आणि त्यांनी या बक्षीस समारंभ करावा या सामन्याचा. पहला मैच समाप्त होकर ओमटेक्स ICWC ग्रे ने जीत हासिल की है. यहाँ पर हम प्रेजेंटेशन के लिए गैदर हुए हैं. 3 अवार्ड्स देने के लिए मैं आमंत्रण करूंगा राजेश म्हात्रे जी को. पहला तो बेस्ट बैटर केतन ठक्कर 52 नॉट आउट ऑफ 27 बॉल्स. वाज अ लवली नॉक जिसके कारण उन्होंने 66 रन्स पावर प्ले के अंदर ही स्कोर किया था. एंड इट वाज अ लवली ओपनिंग पार्टनरशिप विद भगवत पानिया. Ketan Thakkar had to retire on 52 of 27 because as per the rules, a half century means you have to retire until the others get out. Right then, next up, it's time to call his opening partner, Bhagavan Pania, who did extremely well with the ball, 2 for 13, and he is our best bowler today for the opening contest. Bhagavan Pania, if you can, 179 to defend, but crucially, he bowled terrifically after coming in a bit late into the attack. But not to forget his contribution with the bat in a 66-run opening stand, जो पावर प्ले के अंदर ही अंदर स्कोर किया गया था. Well played, well bowled, Bhagavan Pania. And now for last but not the least, the player of the match. No doubts, 4 overs, 1 maiden, 16 runs, 3 wickets, Mukesh Patel. Change the narrative of the run chase. 3 विकेट पहले ही स्पेल में चटकाने के बाद टीम ब्लू को कोई मौका नहीं था कमबैक का. तो टेरिफिक बॉलिंग, 4 overs, 1 maiden, 16 for 3. मुकेश पटेल इज द प्लेयर ऑफ द मैच. दोनों कैप्टन का इंटरव्यू लेना सुदर्शन. राइट. तीनों अवार्ड विनर्स को मैं एक बार स्टेज पे बुलाऊंगा एक कंबाइंड फोटो के लिए. एंड मीनवाइल उदय कुमार, इफ आई कैन हैव अ वर्ड विथ यू. उदय कुमार, कैप्टन ऑफ टीम ब्लू.
गणेश राय मेरे साथ हैं, वाइस कैप्टन। क्या कहना चाहेंगे आप इस परफॉर्मेंस के बारे में? It's actually an awesome performance by the great team. Though we all stuck. A lot of most of our teammates are like yesterday they reached over here from the maybe the flight mode. Maybe we perform tomorrow. Our best performance maybe to be seen tomorrow maybe. I wish you luck for the rest of the games because there are 2 more games to come. Yeah, I wish all the best to the great team. They played extremely well, and we hope we will perform under pressure tomorrow. Maybe we don't take pressure, Uday. Let's chat to Vijay Patel of the opening match. क्या कहेंगे इसके बारे में? बहुत मज़ा आया क्योंकि 2 चीज़ की बात हो रही थी बार बार। एंजॉय किया, पूरा बैटिंग किया, पूरा बॉलिंग किया, सब किया। वी एंजॉयड नो डाउट। ओमटेक्स ग्रे वाज टुडे इट वाज एक्सेलेंट, बट यस वी गॉट, क्योंकि नया टीम है, नए प्लेयर्स है, थोड़ा कॉम्बिनेशंस पता नहीं चल रहा, अब हमें पता है। तो नेक्स्ट गेम में 100% विल बी द बेस्ट, जो हमें आता है विल डू द बेस्ट। सो वी ऑल होप एंजॉयड एवरीवन। ओके, विल डू बेस्ट। टीम ग्रे, कॉन्ग्रेचुलेशंस। और ऐसा देखना चाहेंगे दूसरी टीम के सामने भी, गड़बड़ मत करना। हाँ चलो, एंजॉयड। आज लंच उधर है कैफेटेरिया में, सब साथ में खाना खाते हैं। सुदर्शन, टेक ए टॉस. रोटरी वॉरियर्सचे कॅप्टन आणि पुणे सुपर किंग्स त्या स्टेजवर टॉससाठी या. टॉस करून घ्या. बंटी दादाला विनंती करतो थांबण्यासाठी. रोटरी वॉरियर्स, पुणे सुपर किंग्स, बोथ द कॅप्टन प्लीज कम फॉर द टॉस. टॉस होईल त्यानंतर एक 15 मिनिटाचा ब्रेक देतोय मी. 15 मिनिटात तर सामना लगेच सुरू करू, कारण 6 वाजता सूर्यास्त आहे, हे लक्षात ठेवायला लागेल आपल्याला. भूषण देशपांडे पुणे सुपर किंग्सचे कॅप्टन आणि रोटरी वॉरियर्सचे कॅप्टन आहेत देवेंद्र चौधरी. आय रिक्वेस्ट देवेंद्र चौधरी अँड भूषण देशपांडे टू कम फॉर द टॉस ऑन द स्टेज. तर भूषण देशपांडे यांनी पाठवलंय ते शिरीष बोपे. शिरीष बोपे आले टॉससाठी. यू कॅन टेक सुदर्शन. रेड अँड पुणे सुपर किंग्स रेड अँड वॉरियर्स. राजेश म्हात्रे उर्फ बंडी धंदा यांच्या शुभ हस्ते तो टॉस होतोय. सुदर्शनकडे वळतोय. सुदर्शन बोलतील. Heads is the call. Heads it is. We bat first. Any particular reason for batting first? No, we can. I think we can put a good total and then we can go and defend it. पिछले मैच से कुछ इंस्पिरेशन, कुछ थॉट्स? हाँ, विकेट वैसा अगर धीरे से आता है बॉल विकेट पे, इसीलिए थोड़ा जितना स्कोर कर सकते हैं उसका स्ट्रेटेजी बना के हम डिफेंड कर सकते हैं, इसीलिए. गुड लक. थैंक यू. What would you have done? We can also bat if we won the toss. पिछला मैच देख के ये निर्णय था? हाँ, yes, because there is no morning dews and anything on the ground, and wicket is flat and good for bat. So we also go for batting if we won the toss. Okay, good luck for the game. तर पुढच्या सामन्याचा नाणेफेकीचा कौल बरोबर 2:15 झालेलं आहे. तर पुणे सुपर किंग्स याने नाणेफेकीचा कौल जिंकल्यानंतर बॅटिंग घेतले. रोटरी वॉरियर्सला फिल्डिंगसाठी आमंत्रित केलं आहे. तर 2:15 हा टॉस झाला आहे. 2:30 या ठिकाणी प्ले सुरू होईल. या दोन्ही कॅप्टनचं मी लक्ष वेधतोय. द प्ले विल स्टार्ट ॲट 2:30 PM. थँक्यू.